Good evening, everyone. This is a special session on discussion of PSIR paper 2, which appeared in this examination, mains examination 2022. 2022च्या मुख्य परीक्षेमध्ये PSIR चा जो पेपर 2 आहे त्यात नेमके काय प्रश्न आले आणि मग त्यावर उत्तर कशी द्यावीत यासाठीचा सेशन आहे. सुरुवातीला मी अनालिसिस सांगतो. I would talk about analysis first, right? Exactly what kind of questions came, and then we will talk about the answer writing. First of all, as we always discuss, paper 2 can be subdivided into 3 parts. PSIR paper 2 ला आपण 3 भागामध्ये विभागू शकतो. First, comparative politics, तुलनात्मक राजकारण. Second, IR theory, आंतरराष्ट्रीय संबंध सिद्धांत संकल्पना. तिसरा जो भाग आहे भारताचं परराष्ट्र धोरण, त्याला भारत आणि जग अशा प्रकारे नाव दिले गेले. सॉरी, इंडिया अँड वर्ल्ड, so foreign policy of India. Many people kind of ignore comparative politics somehow. They feel that it is a little bit difficult to write, but that is a wrong kind of understanding people have. बऱ्याच जणांना असं वाटतं की तुलनात्मक राजकारण अवघड आहे किंवा लिहायला अवघड आहे. असं नाहीये ते. तसं ते तुलनेने फार सोपं आहे. तुलनात्मक राजकारण तुलनेने फार सोपं आहे आणि तो बराचसा स्टॅटिक भाग आहे. त्यात काही फार डायनेमिक असा प्रकार नाही. It is kind of a static part which is not that linked to current affairs, but it is always good to give examples from current affairs when writing answers of comparative politics. If you talk about this paper 2022, there were around 4 questions on comparative politics that amounts to 55 marks. So 2 10 markers, 1 20 marker and 1 15 marker. म्हणजे जवळपास 55 मार्काच्या तुलनात्मक राजकारणावर प्रश्न विचारले गेले आहेत. 2 10 मार्कर आहेत आणि बाकी 20 आणि 15 मार्क. सो 55 मार्क म्हणजे मोठी गोष्ट आहे. इट्स अन इम्पॉर्टंट पार्ट, राईट? ओके. 2 तर कंपल्सरीच आहे. You can go for other options in section A if you want to avoid comparative politics, but not a good idea always. You should always have that command over every section. Okay. Anyways, I would discuss all those questions, not to worry about that. Secondly, there are questions which are kind of balanced across different topics in IR theory. There are questions on concepts, there are questions on approaches, there are questions on global concern, there are questions on political order, economic order, there are questions on international institutions. पेपर 2 मध्ये सेक्शन ए मध्ये ज्याला आपण आंतरराष्ट्रीय संबंध म्हणतो, सिद्धांताचा भाग, त्याच्यामध्ये जितके टॉपिक्स आहेत ना त्यावर जवळपास सगळ्या प्रश्न आले. बॅलन्सिंग ज्याला म्हणतो आपण, संतुलन केलं UPSC. त्याच्यामध्ये मग प्रश्न ते 2 मुद्दे आहेत बघा. कोणते? एक तर संकल्पनाचा मुद्दा आहे, दुसरा आहे तो अप्रोचेस ज्याला म्हणतो आपण, परिप्रेक्ष्य किंवा दृष्टिकोन. तिसरा मुद्दा आहे तो बदलती आंतरराष्ट्रीय राजकीय व्यवस्था, चेंजिंग इंटरनॅशनल पॉलिटिकल ऑर्डर. चौथा मुद्दा कोणता आहे सिलेबस मध्ये? इव्होल्युशन ऑफ इंटरनॅशनल इकॉनॉमिक सिस्टम, आंतरराष्ट्रीय आर्थिक व्यवस्थेची उत्क्रांती. बरोबर. त्या पुढचा मुद्दा कोणता आहे? रिजनलायझेशन ऑफ वर्ल्ड पॉलिटिक्स, UNO आणि मग ग्लोबल कन्सर्न्स. बऱ्यापैकी या सगळ्या टॉपिकचा प्रश्न वेगळ्या प्रकारे विचारले गेलेले आहेत. मग आता हे बॅलन्सिंग केले त्याने, म्हणून कुठलाही टॉपिक व्यवस्थित अभ्यासणं गरजेचं आहे. सेक्शन बी चा पण नंतर बोलूया. मग आता आपण ते उत्तराकडे जाऊ. विल गो टू दी आन्सर्स, राईट? ओके. Okay. I hope this is visible to everyone, those who are online and offline. You will get this booklet, I think. Do you have it now? Okay, you will get this booklet of model answers. So I have written model answers of all the 28 questions. Let us go through them. What is our objective today? 1, to understand what type of questions are being asked. Second, we would also talk about, while answering the question, what kind of thought process you are supposed to have, right? काय प्रश्न आलेत नेमके आणि मग प्रश्नाचं उत्तर लिहिताना आपण काय विचार करायला पाहिजे. आणि तो विचार म्हणजे प्रश्नाला समोर ठेवून असतो. बरं, त्याचं काही एकच एक उत्तर नसतं की काहीतरी सांगा आणि मग आम्ही उत्तर लिहू, असं नाही. ते प्रश्न काय नेमका, मग आपण काय काय वाचलंय, मग त्याच्या आधारावर आपण काय करायला पाहिजे. Getting this? So what is the question? What kind of study we had in terms of theory and other things, and how we are supposed to organize the answer. While discussing each and every question, I'll try to do that as far as possible. 2-hour session is a little bit
smaller one considering 28 questions, right? We cannot give justice to each question. So what we would do is we would go for difficult questions, and those which are very straightforward questions, I would skip them by briefly discussing. Okay. So while dealing with different questions, we would try to understand as to how we are supposed to structure the answer. की प्रश्न काय नेमकं, त्या आधारावर कशा प्रकारे उत्तराची संरचना ठेवायची हे बोलूया आपण, आणि मग तो कंटेंट काय असायला पाहिजे. Let us first deal with section A, question number 1. These are all 10 markers, A, B, C, D, E, 5 10 markers. And the first question is so straightforward, right? All that you are supposed to do is the note that is provided to you by the academy. All these points are from the note. It is pretty simple. Only thing that you are supposed to do is just give an introductory paragraph, and that's it. Write the limitations of comparative method. But it is very important. The question is, discuss the main limitations of comparative method to the study of political science. We need to understand first of all what is comparative method, which we have done in the classroom, right? So comparative method has got 3 characteristics. 1, definition of conceptual units, right? Number 2, classification. Number 3, taxonomy. प्रश्न काय विचारलाय, तुलनात्मक पद्धतीच्या मर्यादा काय, बरोबर? मग आपण तुलनात्मक पद्धत काय हे अभ्यासली आहे, आणि नोट मध्ये सगळे मुद्दे खरं तर सरळ तुम्हाला फक्त लिहायचंय. आलं का लक्षात तुमच्या? आणि मर्यादा कळायच्या आधी तुलनात्मक पद्धत म्हणजे काय कळलं पाहिजे, त्यात कोणते टप्पे आहेत किंवा कोणते वैशिष्ट्य आहेत, की संकल्पनात्मक व्याख्या, ज्या संकल्पनाची तुलना करायची त्याची व्याख्या, आणि त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे तो वर्गीकरणाचा आहे. वर्गीकरण केलं तर तुम्हाला तुलना करणं सोपं जातं. आणि शेवटचा मुद्दा आहे तो अभ्युपगम मांडणी म्हणतो आपण त्याला, आणि चाचणी. सो हायपोथेसिस बिल्डिंग अँड टेस्टिंग, क्लास डेफिनेशन ऑफ कॉन्सेप्च्युअल युनिट्स, क्लासिफिकेशन, आणि मग शेवटी हायपोथेसिस बिल्डिंग अँड टेस्टिंग. हे डोक्यात पाहिजे. कीप दिस इन माइंड. आता फक्त तुम्ही पहिलं वाचा, नंतर मी ते बाकीचे पॉईंट तुमच्याकडे सोडून देतो. फर्स्ट लिमिटेशन, प्रॉब्लेम ऑफ स्टँडर्ड अँड प्रिसाइज डेफिनेशन. What is the first characteristic of comparative method? आता सांगितलं ना मी तुम्हाला, अभी तो बोला डेफिनेशन ऑफ कॉन्सेप्च्युअल युनिट्स, तो उसी में दिक्कत है. त्याच्यामध्येच प्रॉब्लेम आहे. म्हणजे काय प्रॉब्लेम आहे? डिफरंट स्कॉलर्स हॅव डिफरंट डेफिनेशन्स ऑफ कॉन्सेप्ट्स, राईट? देयर इज नो सिंगल डेफिनेशन ऑफ कॉन्सेप्ट. जर समजा एखाद्या संकल्पनेची व्याख्याच वेगवेगळ्या लोकांची वेगळी असेल, तुलना काय करणार तुम्ही? तुलनेपर्यंत जाऊच शकणार नाही. येते का लक्षात तुमच्या? हा रिमोट कंट्रोल आहे, आणि आणखीन एखादी वस्तू घेतली मी, याला काय म्हणायचं सगळं, हा रिमोट कंट्रोल आहे. आता हा तर फोन आहे आणि हा रिमोट कंट्रोल, दोन्ही रिमोट कंट्रोल म्हटल्यानंतर काय तुलना होणार आहे सांगा मला? शक्यच नाही ना. आता हे एकदम साधं उदाहरण झालं. डेव्हिड ईस्टननी राज्य ही संकल्पना नाकारली. डेव्हिड ईस्टन डिड नॉट रियली एक्सेप्ट state as a concept or unit of comparison. Why? Because there are different definitions of state, and the entire meaning changes. If you talk about liberalism, it would talk about night watchman state, minimum state. लिबरलिझम काय म्हणतो? कमीत कमी भूमिका असलेलं राज्य, बरोबर? किमान राज्याला म्हणतो, बरोबर? यू टॉक अबाउट मार्क्सिझम, इट सेज दॅट इट इज बुर्जवा इन्स्ट्रुमेंट, बरोबर? भांडवलवाद्यांचं काय हत्यार आहे, ते माध्यम आहे. यू टॉक अबाउट फेमिनिझम, it would say that it is an instrument of patriarchy, पुरुष सत्ताक व्यवस्थेचं माध्यम. सो एव्हरी टाइम मिनिंग इज डिफरंट. समजा अर्थच वेगळा लागत असेल प्रत्येक वेळेस, तुलना काय करणार तुम्ही? इट बिकम्स ऑलमोस्ट इम्पॉसिबल टू कम्पेअर. तर तशा प्रकारे वी हॅव टॉक्ड अबाउट डिफरंट लिमिटेशन्स ऑफ कंपॅरेटिव्ह मेथड, राईट? इट इज देअर इन दी note, and we have had enough discussion on this. So difficulties in collecting information, data. You talk about China during pandemic, right? Can you get the data from China? Pandemic, जेव्हा तो कोविड नावाची एक महामारी आली, किती लोक मेले, चीनने काय धोरण अवलंबली, त्याचा परिणाम काय, चीन काय सांगतो ते आपल्याला माहिती आहे की ते काही पूर्णपणे योग्य नाहीच आहे. मग समजा माहितीच गोळा करता येत नसेल, मी एक साधा प्रश्न तयार केला, समजा की चीन आणि भारत या दोघांनी पॅन्डेमिकला कशा प्रकारे हाताळलं याची तुलना करा राजकीय दृष्ट्या. कम्पेअर चायना अँड इंडिया इन टर्म्स ऑफ हँडलिंग कोविड-19 पॅन्डेमिक इन टर्म्स ऑफ पॉलिसी. तुम्ही काय तुलना करू शकणार आहे? करूच शकत नाही. का करू शकत नाही? कारण डेटाच मिळत नाही चीनकडून. भारताकडून मिळतो का? हो, पण मग त्याच्यावर पुन्हा विश्वासार्हतेचं प्रश्नचिन्ह आहेच आहे. कारण WHO चा रिपोर्ट, त्याच्यामध्ये भारताची आकडेवारी आणि भारताने दिलेली आकडेवारी याच्यात खूप मोठं अंतर आहे, आणि त्यात मोठा वाद आहे निघाला. तो मोठा वाद आहे खरं तर. आता त्या वादात नको पडायला आपण. मुद्दा काय? एक सत्य मात्र राहतो,
की शासनाकडून माहिती मिळत नाही, वी डोंट गेट डेटा फ्रॉम द गव्हर्नमेंट. तर सेकंड, मग आता अनेक असे पॉलिटिकल बिहेवियर इज नॉट ऑलवेज रॅशनल, विवेकी नसतं वर्तन, राजकीय वर्तन, ही माहिती आपल्याला. त्यानंतर काय, कॉम्प्लेक्सिटी ऑफ पॉलिटिकल सिस्टम्स अँड पॉलिटिकल बिहेवियर. पॉलिटिकल सिस्टम्स आर सो कॉम्प्लेक्स, राईट? व्हॉट ऑल थिंग्स आर यू गोइंग टू इन्क्लूड and what all things are you going to leave aside? A student of political science is quite confused. Student of comparative politics rather, in this exercise. जेव्हा तुम्ही तुलनात्मक पद्धत खरंच अवलंबायचा प्रयत्न करता प्रत्यक्षामध्ये, तेव्हा ह्या अडचणी येतात. अतिशय जटिल अशा प्रकारच्या राज्यव्यवस्था आहेत, तुलना कशी करणार तुम्ही? आणि दुसरा मुद्दा त्याच्या पुढचा आहे म्हणजे काय, हा एक झाला कॉम्प्लेक्सिटी, तो जोडून बघायचा, हा चौथा मुद्दा. आणि त्याच्यानंतर हा सातवा मुद्दा, इंटरडिसिप्लिनरी अप्रोच. आधुनिक तुलनात्मक राजकारणामध्ये काय झालंय, आंतरविद्याशाखीय अशा प्रकारचा दृष्टिकोन अवलंबला गेला. आणि मग त्यातून खूप गोंधळ होतो की मग राजकीय क्षेत्र कुठे संपतं, आर्थिक कुठे सुरू होतं, राजकीय कुठे संपतं, सामाजिक कुठे सुरू होतं, मग काय घ्यायचं तुलनेमध्ये आणि काय घ्यायचं नाही, हा गोंधळाचा मुद्दा होतो. आणि व्याप्ती भयानक वाढतो आणि तो प्रचंड मोठा डेटा तुमच्या समोर येतो. मग त्याचं वर्गीकरण, हायपोथेसिस बिल्डिंग, हे सगळं अशक्य व्हायला लागतं. सो ट्रिमेंडस अमाउंट ऑफ डेटा बिकॉज ऑफ व्हॉट, the increased scope of comparative politics due to interdisciplinary approach, and that makes it very difficult kind of exercise. The limitations आहेत म्हणजे. त्यानंतर political roles cannot be subjected to uniform rules पाहिजे खरं तर, rules, uniform rules, right, across political systems. म्हणजे राजकीय ज्या भूमिका आहेत त्यांना सगळ्यांना सारखे नियम लावता येतात का प्रत्येक ठिकाणी? तर नाही. तुलना कशी करायची, ह्या प्रत्यक्षातल्या अडचणी आहेत. बरं, ज्याला आपण म्हणतो ना की पद्धत वापरायची म्हटली की मग काय अडचणी येतात, ते अडचणी. Then comparative method is mostly concerned with political stability and maintenance. We know that very well. Comparative method came in modern comparative politics, and modern comparative politics begins with David Easton onwards, right? And all those American political scientists who tried to bring scienticism, empiricism in comparative politics, they were kind of obsessed with maintenance, persistence of the system. And that's why, you know, they could not take into consideration the factor of political change, or rather radical political change, revolutionary political change. म्हणजे काय, मुळातच आधुनिक तुलनात्मक राजकारण हे अमेरिकेतल्या राज्यशास्त्रज्ञांनी ते सुरुवात केली आणि मग त्यांच्यावर तो खूप मोठा प्रभाव होता अनुभवजन्यवादाचा. आणि त्याच्यामुळे तो एक भाग, आणि अमेरिकन राज्यव्यवस्थेमध्ये असल्यामुळे जी स्थिर आहे जवळपास 1.5 शतक, त्यातून त्यांचा सगळा भर याच्यावर आहे की व्यवस्था कशी टिकून ठेवायची. यातून होतं काय, ज्या ठिकाणी राजकीय अस्थिर्य आहे, ज्या ठिकाणी क्रांत्या घडतात, खूप मोठे बदल घडतात, तिथं काय करायचं? मग आलं का लक्षात तुमच्या? मग ही थेरीच अप्लिकेबल होत नाही आणि म्हणून मग त्या अडचणी येतात म्हणजे मेथड वापरण्यामध्ये. त्यानंतर आठवा मुद्दा, एम्फॅसिस ऑन इम्पेरिसिझम डिसइंटरेस्ट दोज हू प्रेफर नॉर्मॅटिव्हिझम. तुम्ही किती काही म्हणा, एखाद्या राज्यव्यवस्थेचं वर्णन करायचं असेल आणि मग त्याची तुलना करायची असेल समजा, तर मूल्य हा विषय लक्षात घ्यावाच लागतो. You cannot completely exclude values while either describing or comparing two political systems. You tell me one thing, तुम्ही सांगा, भारत आणि अमेरिका यांची राज्यव्यवस्था तुलना करायची म्हटली की मग काही मुद्दे येतातच. तुम्ही पहिला मुद्दा काय सांगाल रे, साम्य काय सांगाल? भारत आणि अमेरिकेमध्ये दोन्ही लोकशाही व्यवस्था आहेत. आता लोकशाही व्यवस्था सुद्धा आहे आणि लोकशाही मूल्य सुद्धा आहे. डेमोक्रेसी इज सिस्टम ॲज वेल ॲज व्हॅल्यू. आता भारत आणि अमेरिका दोन्ही काय आहेत? हे धर्मनिरपेक्ष किंवा सेक्युलर. सेक्युलरिझमचं व्हॅल्यू अगेन. भारत आणि अमेरिका या दोन्ही मध्ये लिबर्टी आहे, मूल्याला महत्व आहे, कारण प्रिएम्बल मध्ये लिबर्टीचा मुद्दा आर्टिकल 19 मध्ये आहे. आर्टिकल 19 प्रिएम्बल कंटेन्स दॅट वर्ड लिबर्टी विच कम्स फ्रॉम लिबरलिझम प्रायमरली, अँड द होल कॉन्स्टिट्यूशन ऑफ US अँड दॅट पॉलिटिकल सिस्टम इज अ लॉकियन चाइल्ड. जॉन लॉकचं अपत्य येते आणि त्यात लिबर्टी हा मुद्दा फंडामेंटल आहे खरं तर. मग आता जोपर्यंत तुम्हाला ती लिबर्टी कळणार नाही, तुम्हाला ते अमेरिकन सिस्टमच कळणार नाही. तुम्हाला जोपर्यंत लॉक नाही कळत, ठीक आहे, लॉकचा जो भर आहे, सामाजिक करार सिद्धांताचा जो भर आहे, कशावर? नैसर्गिक हक्क, आणि ते मूल्य म्हणून स्वीकारले, तर केवळ सायंटिसिझम अँड ओनली इम्पेरिसिझम दॅट इज नॉट गोइंग टू हेल्प यू इन टर्म्स ऑफ अंडरस्टँडिंग. त्यामुळे होतं काय, दिस अप्रोच कंपॅरेटिव्ह मेथड कम्प्लिटली साइडलाइन्स नॉर्मेटिव्हिझम. मूल्य हा प्रकार बाजूला केलाय आणि मग त्यातून होतं काय, तुम्हाला संपूर्ण आकलन होत नाही त्या व्यवस्थेचं. आणि ज्यांचा प्रेफरन्स मूल्यांसाठी आहे, ज्यांची पसंती मूल्यांसाठी आहे, त्यांना ही मेथड आवडत नाही, अवलंबत नाही. दोज हू हॅव प्रेफरन्स फॉर नॉर्मेटिव्हिझम दे वुड नॉट बी हॅपी विथ दिस मेथड. अँड देन देयर इज अ प्रॉब्लेम ऑफ वेस्टर्न बायस. पूर्वानुग्रह म्हणतो आपण त्याला, पूर्वाग्रह बुद्धी.
त्याच्यामध्ये सरळ सरळ पाश्चात्य व्यवस्था ह्या सुपिरियर आहेत आणि अपाश्चात्य व्यवस्था ह्या अजून अविकसित आहेत, अशा प्रकारचा एक ग्रह आढळतो. आणि त्यामुळे बऱ्याचदा अविकसित किंवा विकसित देशामधल्या राज्यव्यवस्थांकडे वेगळ्या प्रकारे पाहिले गेले आणि त्यातून त्या टर्म्स येतात, फर्स्ट वर्ल्ड, सेकंड वर्ल्ड आणि थर्ड वर्ल्ड, पहिलं जग, दुसरं जग आणि तिसरं जग. सो दिस इज काइंड ऑफ वेस्टर्न बायस which considers non-Western systems as underdeveloped or developing, whereas the parameter of development becomes Western political systems, and based on that they have come up with a method, and that is another limitation. आणि मग तुम्ही कन्क्लुडिंग रिमार्क देऊ शकता, नॉटविथस्टँडिंग द लिमिटेशन्स. त्याला पॉझिटिव्ह करा, मर्यादा आहेत हे मान्य. कंपॅरेटिव्ह मेथड enables comparison of political system and helps build generalization, assist in improving political system. So few things happen, right? Number one, comparative method gives you a comparison based on which you can identify weaknesses and strengths, similarities and dissimilarities, and based on that you can come up with a generalization, and based on that you can go for improvement of political system. एखादी राजकीय व्यवस्था अधिक चांगली करायची असेल तर तुम्हाला तुलना करावी लागते, तर कंपॅरेटिव्ह मेथड द्वारे ती तुलना शक्य आहे आणि त्यातून तुम्ही ती व्यवस्था अधिक चांगली करू शकता. क्वेश्चन नंबर 1B, हाही प्रश्न कंपॅरेटिव्ह पॉलिटिक्स वर आहे बरं. दिस क्वेश्चन इज ऑल्सो ऑन comparative politics. What is the question? What are the main challenges faced by developing countries in the era of globalization? याची चर्चाही करायची गरज पडू नये. If my students are there in front of me, I won't even discuss this because I have spent lot of time on discussing all these things in the classroom. Classroom मध्ये याच्यावर इतकी चर्चा केली आहे आणि तुम्हाला सरळ सांगतो की तुमच्या नोट्स त्याच्यामध्ये काही थिअरीज आहेत, त्याला अप्लाय करून उत्तर लिहिलेलं आहे. आता मला सांगा, हे शिकवलं नाही का तुम्हाला dependency theory? We have applied that dependency theory scholars, and while writing dependency theorist in relation to globalization, you should keep one thing in mind, that these writers were writing about the capitalist system at the global level before the advent of what is called neoliberal globalization. उदारमतवादी, नव उदारमतवादी जागतिकीकरण यायच्या आधी ते विश्लेषण आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे बरेच लोक कसं लिहितात की जागतिकीकरणाचं विश्लेषण कोणी दिलं, यांनी दिलं. तसं नाही येते. भांडवलवाद जागतिक होऊ लागला होता आणि मग त्याचं विश्लेषण येते. जागतिकीकरण हे वॉशिंग्टन कन्सेन्सस पासून पुढे, जे 80च्या दशकाच्या मध्यावर आलं होतं, आणि त्याच्या आधी त्यांचं विश्लेषण आहे, जे की तुम्ही पुढे ग्लोबलायझेशन सुद्धा लावू शकता. विश्लेषण आधी आले, म्हणजे इतर असंच लिहायचं. Analysis of dependency school, dependency theory is applicable to the effects of globalization or challenges posed by globalization to developing countries. विकसनशील देशांच्या समोर जागतिकीकरणाची आव्हान निर्माण केली, तिचं विश्लेषण करायला डिपेंडन्सी थेअरी उपयोजित करता येऊ शकते. असंच लिहायचं. तुम्ही असं नाही लिहायचं की ग्लोबलायझेशनचं विश्लेषण दिलं. अरे ग्लोबलायझेशन त्यांच्या नंतर आलं ना, त्यामुळे तुम्ही जे लिहिता ना ते व्यवस्थित लिहिलं पाहिजे लिहिताना. ओके, तर वी कॅन अप्लाय दॅट. त्यामुळे तो एक मुद्दा घेतलाय आणि त्याच्यामध्ये उदाहरणं पण दिलीत. म्हणजे देर आर एक्झाम्पल्स. देर आर 300 MNCs ऑफ US. बहुराष्ट्रीय कंपनी कुणाची आहेत? नावाला बहुराष्ट्रीय, पण त्या आहेत कुणाच्या? अमेरिकेच्या. आणि मग त्यांचा प्रॉफिट $40 बिलियन, भयानक मोठी रक्कम आहे बरं, आणि जुना डेटा आहे खरं तर. आणि ते कुठून? डेव्हलपिंग कंट्रीज पासून. सो अमेरिका आपलं भांडवल गुंतवते आणि त्याच्यावर प्रचंड नफा कमवते. मग केवळ भांडवल गुंतवलं, मग बाकीच्या गोष्टी येतात ज्याला तुम्ही फॅक्टर्स ऑफ प्रोडक्शन असं म्हणतात, बरोबर. त्यामध्ये काय काय येतं? लँड, लेबर, बरोबर, रिसोर्सेस, हे सगळं कुठलं आहे? त्या देशामधलं. आणि त्याचा निव्वळ नफा कोण घेऊन जातोय? अमेरिका हा देश. हे कोर आणि पेरिफेरी, केंद्र आणि परीख सिद्धांत, त्या प्रकारे ते एक्सप्लेन केले. त्याला सोडून काय? कटथ्रोट कॉम्पिटिशन. आता अर्थात याच्याने सॉव्हरेनिटीवर परिणाम होतो. पहिल्या मुद्द्यात तो आहे, मुद्दा आहे इम्पॅक्ट ऑन स्टेट सॉव्हरेनिटी, हे तुम्ही सांगायला पाहिजे. राष्ट्रराज्यांच्या सार्वभौमत्वावर आव्हान निर्माण होतं म्हणजे. ओके, देन ग्लोबलायझेशन हॅज posed the challenge to these countries through what is called cutthroat competition, and MNCs manipulated things which proved detrimental to developing countries. बहुराष्ट्रीय कंपन्यांनी स्पर्धा सुरू केली आणि त्या स्पर्धेमध्ये अविकसित विकसनशील देशांचं नुकसान झालं आणि फायदे कोणाला पोहोचले? अमेरिकेला, किंवा ज्याला आपण कोर कंट्रीज म्हणतो, पाश्चात्य देश ज्याला म्हणतो. ओके, सो डेव्हलप कंट्रीज डिराइव्ड अनड्यू ॲडव्हान्टेज आउट ऑफ व्हॉट इज कॉल्ड कटथ्रोट कॉम्पिटिशन. याचं उदाहरण तुम्हाला दिलं होतं मी. आय हॅड गिव्हन एक्झाम्पल इन द क्लास. टेक्सटाईलचं, देर आर नो टेक्सटाईल इंडस्ट्रीज इन US. Textile industries are polluting industries shifted to developing countries like India, Bangladesh, Indonesia.
अँड दीज कंट्रीज आर मेड टू कॉम्पिट विथ इच अदर. त्यांना काय म्हणायचं की उदारमतवाद आहे, उदारमतवादी काय स्पर्धा असते, ती स्पर्धा करायला पाहिजे, यांची स्पर्धा लावायची. आणि त्या कट थ्रोट कॉम्पिटिशन मध्ये, स्पर्धेमध्ये काय होतं, रेस टू द बॉटम. याचा अर्थ काय, तुम्ही काय करता, जास्तीत जास्त चांगला माल, हाय क्वालिटी प्रोडक्ट कमीत कमी किमतीला विकायचा प्रयत्न करता. कारण घेणारा काय करेल, जर सप्लाय जास्त असेल, डिमांड कमी असेल तर काय होणार आहे, प्राइस खाली जातो. तर हे अशा प्रकारे फायदे कोणाला पोहोचतात, डेव्हलप कंट्रीज. दोज कंट्रीज विच आर इन द कोर, they are deriving benefits out of this competition, whereas the losses are for underdeveloped countries. मग त्याचे सरळ सरळ पुरावे द्यायचे. गिव्ह दी प्रूफ्स. UNHDR खरं तर UNDP चे ते युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम, ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट, मानवी विकास अहवाल 1999. Within one decade of globalization, right, kind of golden decade था वो 1990s का, right. सो ग्लोबलायझेशन का इम्पॅक्ट काय होईल, ग्लोबलायझेशनचा इम्पॅक्ट काय झाला, परिणाम काय झाला, त्यातून काय आव्हान निर्माण झालं. UNDP रिपोर्ट क्लिअरली सेज दॅट दी बेनिफिट्स ऑफ ग्लोबलायझेशन वेर अनइव्हनली शेअर्ड. म्हणजे असमान वितरण झालं, जागतिकीकरणाच्या फायद्यांचं असमान वितरण झालंय, त्यातून जागतिक विषमतेची दरी वाढली आहे. सो द डिवाइड बिटवीन ग्लोबल नॉर्थ अँड ग्लोबल साऊथ हॅज इन्क्रीज लाईक एनिथिंग. हेच लिहायचं रे, वेगळं काय मला सांग. आपण हे सगळं क्लासमध्ये बोललोय खरं तर. ओके, त्याच्यानंतर declining standard of living वगैरे तुझे मुद्दे लिहू शकता. Globalization has increased economic inequality, widened north-south divide. This is what we talked about, and this made developing countries more and more dependent on developed countries for finance and technology. Finance, technology साठी हे पूर्णपणे अवलंबून आहेत कुणावर, प्रगत पाश्चात्य देशावर. Globalization had adverse impact on balance of payments. हे झालंय, आता कॉम्पिटिशन आहे बरोबर, आणि तुम्ही जे काही एक्सपोर्ट करता त्याचं कमी किमतीला एक्सपोर्ट करायला लागलात, आणि तसाही तुमचा एक्सपोर्ट कोणता आहे, रॉ मटेरियल आणि इंटरमिजिएट गुड्स बरोबर. अँड व्हॉट इज द इम्पोर्ट, हाय एंड टेक्नॉलॉजी अँड फिनिश गुड्स. दिस ऑलरेडी कॅड करंट अकाउंट डेफिसिट, आणि रेस टू द बॉटम मुळे, बिकॉज ऑफ रेस टू द बॉटम, दॅट कॅड इन्क्रीजेस. अँड व्हॉट हॅपन्स टू डेव्हलपिंग कंट्री, श्रीलंका, जो कि अभी का एग्जाम्पल है, राइट. सो यू आर कंप्लीटली इनटू डेट ट्रैप. And it's not just about Sri Lanka. Pakistan is also facing similar kind of crisis. We faced it. More than 100 countries, developing countries, faced BOP crisis in the decade of 1980s. 1980 दशकामध्ये जवळपास 100 पेक्षा जास्त विकसनशील राष्ट्रांना BOP संकटाला सामोरं जावं लागलं. तरी कशामुळे झालंय, ज्या प्रकारची एक व्यवस्था निर्माण केली ब्रिटन वुड्सने पहिल्यांदा, आणि त्यानंतर ग्लोबलायझेशनमुळे त्यातून ती दरी निर्माण झाली. आणि लक्षात घ्या, तो न्यूवर प्रश्न आला. There is a question on new international economic order. I'm telling you, around 40 to 45 questions are from our test series. Are you getting this? Huh? Okay. When I say 40 to 45 questions are from test series, am I trying to say that the questions are exactly same? असं कधीच नसतं बरं. Nobody can claim this. की मैंने जो सवाल डाला UPSC डालेगा, है ना? असं कधीच शक्य नाही. मुद्दा काय, आपण ज्या एरियावर प्रश्न विचारले, the areas on which we frame the questions, तुम्ही असं केलं पाहिजे, प्रश्न कोणत्या एरियाला, मग त्यावर अजून काय डायमेन्शन्स आहेत टेस्ट सिरीजच्या वेळेस. म्हणजे व्हॉट यू शुड डू इज, टेस्ट सिरीज मध्ये अगर कुछ एक प्रश्न आला समजा, मग त्याचे अजून कोणते पदर आहेत त्या विषयाचे, कोणते डायमेन्शन्स आहेत, जे आयाम कोणते आहेत, ते वाचले की मग काही प्रश्न येऊ द्या, तुम्ही लिहू शकता. आता मी तुम्हाला फरक सांगतो. क्वेश्चन दॅट आय फ्रेम्ड इन द टेस्ट सिरीज वॉज व्हॉट इज द जेनेसिस ऑफ न्यू इंटरनॅशनल इकॉनॉमिक ऑर्डर, हे विचारलं होतं मी. आणि मग दुसरा प्रश्न होता, एक्सप्लेन रिलेव्हन्स ऑफ निओ इन द कंटेम्पररी टाइम्स. म्हणजे समकालीन काळामध्ये निओचं रिलेव्हन्स काय. दुसरा जो प्रश्न होता ना, तो तसा आलेला, रिलेव्हन्स विचारले निओचं, न्यू इंटरनॅशनल इकॉनॉमिक ऑर्डरचं. इथे काय लक्षात तुमच्या, एक प्रश्न सरळ सरळ आला, म्हणजे इंडियाज विजन फॉर वर्ल्ड ऑर्डर इन 21st सेंचुरी, न्यू वर्ल्ड ऑर्डर. मग तो जसाच्या तसा आलाय. म्हणजे तर मुद्दा काय आहे, हे कशामुळं, रिझन, बिकॉज यू नीड टू हॅव दॅट काइंड ऑफ थिंकिंग. व्हॉट इज हॅपनिंग इन द वर्ल्ड करंटली, and what all things are there in the syllabus which are linked to it. Getting this? मी कलेक्टिव्ह सेक्युरिटी प्रश्न विचारला होता युक्रेन संदर्भात, आणि तो प्रश्न इंडिपेंडेंट आला कॉन्सेप्ट म्हणून. एवढाच फरक पडू शकतो फार तर. येतं का लक्षात तुमच्या. आणि असे अनेक प्रश्न आहेत, आपण ते बोलूया आता. म्हणजे वी टॉक अबाउट दॅट, राईट. द होल पॉइंट इज, यू लुक ॲट व्हॉट इज हॅपनिंग. युक्रेन क्रायसिस आलाय ना, त्याला, इफ देर इज युक्रेन क्रायसिस, मग त्याला जोडून कोणत्या कोणत्या संकल्पना आहेत, व्हॉट ऑल कॉन्सेप्ट्स आर देअर इन सेक्शन ए. थिंक अबाउट इट. युक्रेन वॉर काय रे, युक्रेनवर रशियाने हल्ला केला बरोबर. तुम्हाला माहिती आहे का, गेल्या कित्येक वर्षामधलं पहिलं युद्ध आहे ज्याला खरोखर क्लासिक, अभिजात इंटरस्टेट वॉर, आंतरराज्य
युद्ध म्हणता येईल. असं म्हटलं गेलं इन पॉलिटिकल सायन्स, मेनी थिअरिस्ट हॅव सेड दॅट सिन्स द एंड ऑफ कोल्ड वॉर, राईट, इन पोस्ट कोल्ड वॉर पिरियड, इंटरस्टेट कॉन्फ्लिक्ट्स हॅव डिक्लाइंड अँड इंट्रास्टेट कॉन्फ्लिक्ट्स वेंट ऑन इन्क्रीजिंग. म्हणजे काय, राज्यांतर्गत संघर्ष वाढत गेले आणि आंतरराज्य संघर्ष कमी होत गेले. तर मग असा प्रश्न येऊ शकला असता, डज युक्रेन वॉर इंडिकेट ए रिटर्न टू इंटरवॉर कॉन्फ्लिक्ट्स, किंवा आणखी कॉन्सेप्च्युअल ज्याला म्हणतो आपण, मोर कॉन्सेप्च्युअल, डज युक्रेन वॉर इंडिकेट रिटर्न टू कन्व्हेन्शनल वॉर, किंवा क्रिटिकली इव्हॅल्युएट युक्रेन वॉर ॲज पोस्ट वेस्टफालियन वॉर. आता पोस्ट वेस्टफालियन वॉर काय, तर त्याचे वेगळे परत आयाम आहेत, ज्याला आपण वेस्टफालियन जी व्यवस्था आहे त्याच्यानंतर जो कालखंड आहे, मग तो ग्लोबलायझेशन मुळे झाला बरं. कारण वेस्टफालियन म्हणजे काय, सार्वभौमत्व असलेली राष्ट्रराज्ये आणि त्यांच्याने तयार झालेली व्यवस्था. राज्यांतर तुम्ही हस्तक्षेप करू शकत नाही, पण किती हस्तक्षेप झाले बघा 1990च्या दशकामध्ये, त्यानंतर अफगाणिस्तानात, इराकमध्ये, सिरियामध्ये, बरोबर. त्यामुळे एक वेगळी व्यवस्था निर्माण झाली आहे. त्याला काय म्हटलं गेले, वेस्टफालियन व्यवस्थेच्या नंतरची व्यवस्था, बरोबर. सो पोस्ट वेस्टफालियन कॉन्फ्लिक्ट म्हणजे काय, मग जिथं राज्य असं नव्हे, इतर वेगवेगळ्या मुद्द्यावर युद्ध होतात. मग ते आयडेंटिटी क्रायसिस असेल, एथनिक कॉन्फ्लिक्ट असतील, येते लक्षात. आणि मग ते सिव्हिल मिलिटरी डिस्टिंक्शन, सिव्हिल वॉर, मिलिटरी ज्याला आपण कन्व्हेन्शनल वॉर म्हणतो, पारंपरिक युद्ध, त्याच्यामध्ये दोन मिलिटरीमध्ये युद्ध असतं, दोन लष्करामध्ये. आता काय झालं अलीकडच्या काळामध्ये, की लष्कर हे सरळ नागरी भागावर हल्ले करू लागले. सो दे आर टार्गेटिंग दी सिव्हिलियन पॉप्युलेशन. सो नाव दी वॉर हॅज बिकम टोटल वॉर. युद्ध कसं झालं, संपूर्ण युद्ध. मग ते केवळ लष्कर नव्हे, त्या सिव्हिलियन पण येतात आणि ते अधिक बार्बॅरिक, अधिक रानटी अशा प्रकारचे युद्ध झाले. ही सगळी वैशिष्ट्ये आहेत कशाची, पोस्ट वेस्टफालियन कॉन्फ्लिक्टची. तर त्या आधार मी प्रश्न टाकला होता, पण तो प्रश्न आला कलेक्टिव्ह सिक्युरिटीवर. हे सगळे आयाम आपण कव्हर केले होते टेस्ट सिरीज मध्ये. नेमकं काय चाललंय सध्या आणि मग त्याला अनुसरून काय काय आपल्याकडे कॉन्सेप्ट आहेत, कोणते प्रश्न येऊ शकतात ते पण पाहायचे. यू कॅन प्रिपेअर वेल बेस्ड ऑन दॅट, राईट. ओके, ते बोलू आपण काय काय मुद्दे आले. तर मग बॅलन्स ऑफ पेमेंट रोचा ऍडव्हर्स इम्पॅक्ट, श्रीलंकेचं उदाहरण लगेच द्यायचं. कंटेम्पररी एक्झाम्पल यू मस्ट गिव्ह in the answers that adds some weightage. Increase in Western type of consumerism led to cultural imperialism, economic vulnerabilities and crisis, and depletion of resources. What is cultural imperialism? When a culture is projected as superior culture and you tend to accept it, that is called cultural imperialism. And there is some kind of element of exploitation. So McDonald culture, kya hai wo? McDonald culture. It is nothing but American culture imposed on different parts of the world. So what happens there? Culturally, आपके preferences वड़ा पाव को छोड़ करके मैक आलू टिक्की पे शिफ्ट होते हैं, राइट. एंड मैक आलू टिक्की जब लेना शुरू करते हो आप, तो आपका प्रॉफिट अमेरिका चला जा रहा है. सो देयर इज एन एक्सप्लॉयटेशन, तिथे शोषण आहेच आहे म्हणजे. अँड दॅट एक्सप्लॉयटेशन इज ऑफ व्हॉट टाइप, कल्चरल सुद्धा आहे ते. त्याला काय म्हणू आपण, कल्चरल इम्पेरियलिझम. एडवर्ड सईद नावाचे विचारवंत आहेत. सो एडवर्ड सईद ही कॉइन्ड दॅट टर्म, कल्चरल इम्पेरियलिझम. मग त्यांचं नाव लिहायचं. इकॉनॉमिक व्हल्नरेबिलिटी इन क्रायसिस अँड डिप्लेशन ऑफ रिसोर्सेस. कंझ्युमरिझम म्हणजे काय, चंगळवाद, पाश्चात्य प्रकारचा चंगळवाद, राइट. सो कंझ्युमरिझम ऑफ वेस्टर्न टाइप. तो उसमें होता क्या, त्याच्यामध्ये काय होतं, तुम्ही फक्त उपभोग्य वस्तू वापरायला लागतात किंवा लक्झरी गुड्स ज्याला म्हणतो आपण, चैनीच्या वस्तू, आणि त्यातून अतिशय महत्वाची संसाधनं ती वापरली जातात. आणि व्हास्ट पॉप्युलेशन विच इज डाऊन ट्रोडन, विच इज मासेस ज्याला म्हणतो आपण, त्यांच्यासाठी रिसोर्स राहत नाही. आणि डिप्लेशन ऑफ रिसोर्स एकदा झालं की मग पुढचे क्रायसिस यायला लागतात, अरिष्ट ज्याला म्हणतो आपण. एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला. आता सध्या तुम्ही जर मिडल ईस्ट पाहिला तर फार श्रीमंत वाटतो, बरोबर आहे का. त्यांची श्रीमंती केवळ पेट्रो डॉलरची आहे. द रिचनेस ऑफ दोज कंट्रीज पेट्रो डॉलर्स. अँड द मोमेंट दे वुड एक्झॉस्ट देअर क्रूड ऑइल, त्यांच्याकडे कोणी पाहणार पण नाही. आणि मीन व्हाईल जोपर्यंत ह्या खाणी संपत नाहीत ना, तोपर्यंत जर त्यांनी काही अल्टरनेटिव्ह रोजगार स्वतःसाठी तयार केला तरच ते वाचतील. If they come up with some kind of alternative plan of livelihood, they would survive. Otherwise, they would be in deep trouble. किंवा आफ्रिकेमध्ये अनेक खाणी होत्या, मी तुम्हाला सांगितले मागे लेक्चर मध्ये. डायमंड माइन्स ऑफ आफ्रिका वर लिटरली एक्सप्लॉयटेड. मग ते एकदा संपलं की पुढे काय मग. सो डिप्लेशन ऑफ रिसोर्सेस इज अ सिरियस क्रायसिस अँड दॅट इज हॅपन थ्रू ग्लोबलायझेशन. ही सगळी आव्हानं आहेत, अतिशय गंभीर आव्हानं आहेत कोणासमोर, डेव्हलपिंग कंट्रीज समोर.
जागतिकीकरण निर्माण केली. तुम्ही ते कम्पेअर करत लिहिलं पाहिजे. खरं तर ते कम्पॅरिझन आहे. बघा, युएस का डेव्हलपिंग कंट्री आहे का सांगा मला? नाही. मग आपण तुलना करतोय एमएनसी कुठल्या युएसच्या, बरोबर. UNDP मध्ये काय म्हटलंय की बाबा डेव्हलपिंग कंट्रीजना तुलनेने कमी फायदे मिळाले, बरोबर. त्याच्यानंतर नॉर्थ साऊथ डिवाइड कम्पॅरिझन आहे. इथं प्लेनली ग्लोबलायझेशन बद्दल लिहायचं नाही. यू आर नॉट सपोज टू राईट इट प्लेनली. देर हॅज टू बी डायमेन्शन ऑफ कम्पॅरिझन इन द आन्सर. ओके, नाव लुक एट दिस वन. हे खूप इंटरेस्टिंग आहे बरं हा प्रश्न. 1C, discuss the commonalities between Marxist and realist approach to the study of international politics. Very interesting kind of question. We know that these are fundamentally different approaches, right? There are serious doctrinal differences between realist and Marxist approach, tradition. You try to understand this. So specifically, I'm calling it tradition. Why? Within Marxism and within realism, there are different strands. मार्क्सवादी परंपरा, विचार परंपरा आणि वास्तववादी विचार परंपरा. मी असं म्हणतोय कशामुळे? कारण त्या विचार परंपरेमध्ये पुन्हा विविध दृष्टिकोन आहेत. आता जर तुम्ही ते दृष्टिकोन लक्षात नाही घेतले ना, तुम्ही उत्तर लिहू शकणार नाही. तुमचं एका पॅराग्राफ मध्ये उत्तर संपून जाईल. मला वाटतं 50 शब्दामध्ये आपल्याला उत्तर लिहायचे 150 शब्दामध्ये. म्हणून कंटेंट वाढवायचं असं आहे का? नाही, योग्यच उत्तर लिहितोय आपण. मग ते कसं? जेव्हा प्रश्न आला, मग थॉट प्रोसेस काय पाहिजे तुमची, विचार काय करायचं, वेगळा प्रश्न बरं थोडासा. मार्क्सिस्ट अँड रिअलिस्ट अप्रोच, आधी आपण त्याच्याबद्दल थोडक्यात बघूया. सो व्हॉट ऑल थिंग्स डू वी सी इन रिअलिस्ट अप्रोच? फर्स्ट ऑफ ऑल, क्लासिकल अँड न्यू क्लासिकल. म्हणजे काय? अभिजात आणि काय नव अभिजात वास्तववाद, बरोबर आहे का? मग त्याच्यामध्ये थुसिडायडस, मॅकॅवली, हॉब्स हे क्लासिकल, आणि मग हॅन्स मॉर्गनचा हा न्यू क्लासिकल म्हणतो आपण त्याला. ओके, दॅट इज वन ट्रेडिशन, ती एक विचार परंपरा. दुसरी काय, ज्याला तुम्ही स्ट्रॅटेजिक रिअलिझम म्हणता. सो व्हॉट इज कॉल्ड स्ट्रॅटेजिक रिअलिझम? व्यूहरचनात्मक वास्तववाद, थॉमस शेलिंग, राईट. थर्ड इज स्ट्रक्चरल रिअलिझम, त्याच्यामध्ये वॉल्ड्स आणि जॉन मर्शेमर, राईट. सो स्ट्रक्चरल रिअलिझम, डिफेन्सिव्ह अँड ऑफेन्सिव्ह. डिफेन्सिव्ह वॉल्ड्स, ऑफेन्सिव्ह मर्शेमर. म्हणजे संरचनात्मक वास्तवात, त्याच्यामध्ये बचावात्मक आणि आक्रमक, वॉल्ड्स आणि मर्शेमर. दिस इज वन. Other tradition that has been mentioned here is Marxist. त्याच्यामध्ये कार्ल मार्क्स सर्वप्रथम, बरोबर. मग लेनिन, राईट. Then you talk about Gramsci, Antonio Gramsci, and based on that, how Robert Cox applied Gramsci to international relations, right? And then you talk about neo-Marxist, ज्याच्यामध्ये डिपेंडन्सी थेरी सुद्धा येते. म्हणजे आलं का लक्षात? मग आता हे मुद्दे जर लक्षात घेतले तुम्ही, यू कॅन कम्पेअर इट. आता मी फार तुम्हाला जात नाही, मी ते उत्तर पहा तुम्ही. द फर्स्ट थिंग that you know is realism considers conflicts in IR inevitable. आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये ज्याला आपण संघर्ष म्हणतो तो अटळ आहे. हे कोण म्हणतं? वास्तववाद म्हणतो, बरोबर. त्या अर्थाने ते काय निराशावादी आहेत. इन दॅट सेन्स रिअलिस्ट आर कॉल्ड पेसिमिस्ट. हु आर द ऑप्टिमिस्ट? आशावादी कोणाला म्हणतात? चिदवादी, आदर्शवादी किंवा उदारमतवादी सुद्धा. यांचं काय म्हणणं आहे की सहकार्य शक्य आहे. संघर्ष होतो असं नाही, सहकार्य शक्य आहे म्हणजे. ओके, तर हे निराशावादी आहेत. मग आता मला सांगा, मार्क्स काय म्हणतो? वर्ग संघर्ष अटळ आहे. सो द ओपनिंग रिमार्क ऑफ हिज बुक इज द हिथरटू हिस्ट्री ऑफ ह्युमॅनिटी, हिस्ट्री ऑफ क्लास स्ट्रगल. आतापर्यंत मानवी इतिहास काय आहे? वर्ग संघर्षाचा इतिहास आहे. मग आता वास्तवात काय म्हणतो? संघर्ष अटळ आहे. मार्क्सवाद काय म्हणतो? संघर्ष अटळ आहे. कॉमनॅलिटी सांगायची आपल्याला. काय विचारले? साम्य विचारलेलं आहे, बरोबर. मग आता लिहायचं तसं. बघा, डिस्पाइट फंडामेंटल डॉक्ट्रिनल डिफरन्सेस, यांच्यामध्ये दोघांमध्ये मूलभूत सैद्धांतिक वाद आहे किंवा फरक आहे, ते असून सुद्धा या दोघांमध्ये काही साम्य स्थळं आहेत. दे शेअर सर्टन कॉमनॅलिटीज. आपण आधीच क्लिअर केलंय की सैद्धांतिक फरक आहे, म्हणजे सगळं सारखं शक्यच नाही. मग ते दोन विचार परंपरा वेगळ्या असूच शकले नसतात. इट इज इम्पॉसिबल टू कन्सिडर देम डिफरंट थॉट प्रोसेस, थॉट ट्रेडिशन. मग आता जो मुद्दा मांडला आपण की संघर्ष दोन्हीकडे आहे, सैद्धांतिक फरक काय? ऍज फार एज रिअलिझम इज कन्सर्न, दे टॉक अबाउट इंटरस्टेट कॉन्फ्लिक्ट. आंतरराज्यीय संघर्षाबद्दल बोलतात ते. आणि तो संघर्ष लष्करी प्रकारातला. कोणत्या प्रकारातला? लष्करी. इट इज मिलिटरी कॉन्फ्लिक्ट, राईट, बिटवीन टू स्टेट्स, राईट. As far as Marxist thinking is concerned, the conflict is class conflict.
नेशन स्टेट इज नॉट इम्पॉर्टंट. व्हॉट इज इम्पॉर्टंट मार्क्सिस्ट पॅराडाइम? क्लास इज इम्पॉर्टंट. इट इज क्लास कॉन्फ्लिक्ट. मग तो नंतर लिहायचा. आधी हे सांगायचं की दोघांमध्ये हे आहे काय की इंटरनॅशनल पॉलिटिक्स काय आहे, स्पर्धेचं संघर्षाचं क्षेत्र आहे म्हणजे दोघंही म्हणतात. मग नंतर सांगायचं की फरक काय त्याच्यामध्ये. मग त्या पुढचा मुद्दा दॅट यू कॅन एक्सप्लेन. मग तुम्ही उदाहरण द्यायची. मॉर्गेनथॉव सांगतोच ना, कॉन्फ्लिक्ट्स आर इनिव्हिटेबल, बरोबर. आणि मार्क्सिस्ट सुद्धा काय म्हणतात की साईट ऑफ कॉन्फ्लिक्ट पण ती क्लासेस मध्ये आहे वगैरे. त्या पुढचा मुद्दा एक लक्षात घ्या की ज्याला आपण न्यू रिअलिझम म्हणतो, व्हॉट वी कॉल न्यू रिअलिझम, त्याच्यामध्ये केनेथ वॉल्ड्सने सगळा भर कशावर दिलाय? आंतरराष्ट्रीय संरचनेवर. द होल एम्फॅसिस ऑफ केनेथ वॉल्ड्स ऑन द इंटरनॅशनल स्ट्रक्चर. बरोबर आहे का? मग तुम्ही मला सांगायचं लेनिन पासून ते निओ मार्क्सिस्ट जे आहेत सगळेच, व्हॉट इज द एम्फॅसिस ऑफ दोज पीपल? द एम्फॅसिस इज इंटरनॅशनल स्ट्रक्चर अगेन. मग आता दोघांचा भर आंतरराष्ट्रीय संरचनेवर आहे. ही काय झाली? कॉमनॅलिटी. दॅट इज द कॉमनॅलिटी. मग तो डिफरन्स काय? इंटरनॅशनल स्ट्रक्चर that Walls is talking about is made up of what? Relative distribution of power. सत्तेचं काय? सापेक्ष वितरण. त्या आधारे तो आंतरराष्ट्रीय संरचनेकडे बघतो आणि त्याला प्रचंड महत्व त्याने आपल्या विश्लेषणात दिलेलं. त्याच प्रकारे मार्क्सवादी विचारवंत काय करतात की ते व्यवस्थेकडे, आंतरराष्ट्रीय व्यवस्थेकडे एक संरचना म्हणूनच बघतात, पण मात्र ती कोणत्या प्रकारची? पॉलिटिकल इकॉनॉमी, राजकीय अर्थशास्त्र, म्हणजे ती कॅपिटलिझमला बघतायत ते. दे आर लुकिंग ॲट capitalism. Are you getting this? So realism is a power perspective. Marxism is a perspective of political economy. वास्तवात काय आहे? सत्तेवर आधारित परिप्रेक्ष्य आहे. राष्ट्रराज्य सत्ता किंवा राष्ट्रीय सत्ता या आधारावर. त्या उलट मार्क्सवाद हा काय? राजकीय अर्थशास्त्र परिप्रेक्ष्य त्या अर्थाने बघतो. संरचना बद्दल बोलतात दोघे, पण मात्र संरचनेची त्या दोघांचं आकलन, ती समज ही वेगवेगळी आहे आणि त्यातून त्यांचं अनालिसिस वेगळं होतं, पण साम्य मात्र आहे की दोन्ही स्ट्रक्चरल पद्धतीने बोलतात. मग आता हे तुम्हाला माहिती आहे की केनेथ वॉल्ड्स आणि मर्शेमर हे संरचनेच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय संबंध किंवा राजकारणाचं विश्लेषण देतात. मग संरचनेच्या माध्यमातून कुणी विश्लेषण दिलं ते कसं आहे? म्हणजे कुठे? मार्क्सवादामध्ये काय नेमकं ते? लेनिन वॉज द फर्स्ट पर्सन इन मार्क्सिस्ट पॅराडाइम टू अप्लाय मार्क्सिझम इन ट्रू सेन्स टू इंटरनॅशनल रिलेशन्स. कार्ल मार्क्सचा जो विचार आहे ना, तो मुख्यतः थिअरी ऑफ स्टेट या प्रकारामध्ये येतो. इट कम्स अंडर थिअरी ऑफ स्टेट. इट वॉज लेनिन हू ट्राईड टू अनालाइज द ग्लोबल कॅपिटलिझम. ही सेड दॅट कलोनियलिझम, बिकॉज ऑफ कलोनियलिझम कॅपिटलिझम इज बिकमिंग ग्लोबल. आणि त्यात तो म्हणतो आहे की देर आर नेशन्स विच आर कलोनियल नेशन्स ऑफ कलोनियल पॉवर्स अँड देर आर कॉलनीज अँड देर इज एक्सप्लॉटेशन. केंद्र परीघ जो सिद्धांत आहे ना, त्याचं ओरिजिन ऑफ सेंटर पेरिफेरी कोर पेरिफेरी थिअरी इज इन लेनिन्स थिंकिंग. लेनिनच्या विचारामध्ये तुम्हाला बीज आढळत कशाची? केंद्र परीघ सिद्धांताची. हे कळते तुम्हाला? आर यू गेटिंग दिस? मग ते स्ट्रक्चर आहे ते पुढे कुणी विकसित केलं? ECLS स्कूल, आंद्रे गुंड फ्रँक आणि इमॅन्युएल वॉलोस्टीन. ते तेच बोलतात, फक्त अनालिसिस वेगळं आहे. मात्र अनालिसिस डिफरंट. लेनिन इज ऑलमोस्ट कम्प्लिटली इनटू मार्क्सिस्ट पॅराडाइम, whereas dependency theorists they have some affinity towards Marxist ideology, but their analysis is quite different. ज्यांना आपण अवलंबित्व सिद्धांत म्हणतो किंवा चौकट म्हणतो, त्यांच्यामध्ये कुठेतरी मार्क्सवादाच्या विचारसरणीची साधर्म्य आहे, बरोबर, पण मात्र त्यांचं विश्लेषण फार वेगळं आहे. आता इतकं सांगतो कारण खूप बोललोय आपण क्लासमध्ये. वी हॅव टॉक्ड अबाउट दिस इनफ नंबर ऑफ टाइम्स. एक फरक तुम्हाला सांगतो मी पुढे जातो. कार्ल मार्क्स कन्सिडर्ड कॅपिटलिझम ऍज अ हिस्टॉरिकल स्टेज. तो भांडवलाला काय समजतो रे? ऐतिहासिक टप्पा आहे तो. अनेकांची असा एक गैरसमज आहे की कार्ल मार्क्स भांडवलाचा विरोध करतो. तसं नाहीये ते. फारच चुकीचं असं अंडरस्टँडिंग आहे तुमचं. मार्क्स काय म्हणतो माहितीये का? भांडवलात ते आवश्यक आहे, फक्त त्याचं काय म्हणणं आहे, तुमची ऐतिहासिक भूमिका संपली ना तर तुम्ही मागे जा ना. पडद्याच्या अंक संपला तुमच्या नाटकाचा. आपका काम रोल खत्म हो गया. यू जस्ट नाउ डिसअपियर. इफ यू डोंट डिसअपियर यू विल बी एक्सपेल्ड. एखादा माणूस नाटकामध्ये आपली भूमिका संपली तरी थांबलाय तर उडूनच घेतील ना कुणीतरी, असं बघतो रे त्याच्याकडे तो. सो इफ यू लुक ॲट कार्ल मार्क्स थिंकिंग, हिज होल अंडरस्टँडिंग, तुम्ही काय म्हणता त्याला, डायलेक्टिक मटेरियलिझम, आणि त्याने हिस्टॉरिकल मटेरियलिझम सांगितलं. लक्षात घ्या, म्हणजे मॅटर डिसाइड्स एव्हरीथिंग. भौतिकवाद, ऐतिहासिक
भौतिकवाद. तो भौतिकवाद काय आहे? सुरुवातीला अशी अर्थव्यवस्था ज्याला त्याने काय म्हटलं, प्रिमिटिव्ह कम्युनिझम. ही कॉल्ड इट प्रिमिटिव्ह कम्युनिझम, आदिम साम्यवाद. Then he talked about master slave. He talked about feudal lord and serf. He talked about capitalist class and worker. So this is history. So what is the next stage? पुढचा टप्पा काय? The next stage is communism, and capitalism has to go. If it doesn't go, workers of the world will unite and overthrow capitalism and bring about communism. ठीक आहे, तिचा टप्पा झाला मी त्यातला एक तो. One stage, proletarian dictatorship. Now, interesting बात ये है, you need to connect this to Francis Fukuyama and those people who talked about end of history and end of ideology. So Karl Marx, in a way, is trying to explain history, right, present, and he's projecting himself into future. और बोलता है कि historical process है. मार्क्स क्या बोल रहा है कि वी नीड दैट काइंड ऑफ सिस्टम विच कॅन कम्प्लिटली लिबरेट ह्युमॅनिटी. मानवतेला पूर्णपणे काय मुक्त करून टाकेल. आणि मग तो ऍडव्हान्स्ड कम्युनिझम सांगतो. काय सांगतो? ऍडव्हान्स कम्युनिझम, ज्याच्यामध्ये मानवी क्षमतेचा पूर्ण विकास झालेला असेल. म्हणजे ह्युमन कॅपेबिलिटीज वुड बी कम्प्लिटली डेव्हलप्ड. मग ती जी स्टेज आहे ना, त्याला तो काय म्हणतो? अत्याधुनिक साम्यवाद, ऍडव्हान्स कम्युनिझम. मग ते फुकुयामाचं काय म्हणणं त्या सगळ्या लोकांचं? एंड ऑफ हिस्ट्री. ते सहज संपला तो इतिहास जे म्हणतोय तो मार्क्स, त्याचा इतिहास आणि ते सगळं संपलेलं आहे. म्हणजे नाव ओनली आन्सर वी हॅव इज लिबरल डेमोक्रेसी. कळलं का तुम्हाला? जाऊ द्या तो भाग. तर मार्क्स काय फारसं बोलत नाही आंतरराष्ट्रीय संबंधाबद्दल. तेवढंच बोलतो की जागतिक स्तरावर कामगारांनी एक झालं पाहिजे. पण त्याला विश्लेषण म्हणू आपण, समथिंग व्हॉट इज कॉल्ड अनालिसिस, दॅट वॉज डन बाय लेनिन. ऑफ व्हॉट? ऑफ कलोनियलिझम. मग आता मुद्दा असा आहे, कार्ल मार्क्स जस्टिफाईड कलोनियलिझम. कार्ल मार्क्सनी वास्तववादाचं समर्थन, वसाहतवादाचं समर्थन केलं. कशामुळे? त्याचं हे म्हणणं होतं, आशियाई समाजामध्ये अजूनही आधुनिक पूर्व अशा प्रकारचं काय मोड ऑफ प्रोडक्शन, भौतिक अवस्था आहे. तिथे आधुनिकीकरण यायला आणि विकास घडायला भांडवलवाद जाणं गरजेचं आहे. कारण भांडवलवादाची ही ऐतिहासिक भूमिका आहे. कोणती? विकास घडवणे. इट इज हिस्टॉरिकल रोल ऑफ कॅपिटलिझम, राईट. लेट कॅपिटलिझम प्ले दॅट रोल इन दिस सोसायटीज फर्स्ट. ह्या जे काही मागास अशा प्रकारच्या समाज व्यवस्था आहेत, तिथे आधी भांडवल जाणं गरजेचं आहे. स्वतःहून तो आला नाही, मग काय? वसाहतवाद घेऊन जाईल. त्या भागांचा विकास होण्यासाठी तिथे भांडवलात जाणं गरजेचं आहे. आणि वसाहतवादाच्या माध्यमातून तो चाललाय आणि म्हणून वसाहतवादाचं समर्थन. मग भांडवलात आपली भूमिका वठवेल, तिथे विकास होईल. विकास झाला की दोन वर्ग तयार होतात, भांडवल वर्ग आणि कामगार वर्ग. आणि मग तिकडे वर्ग संघर्ष होईल आणि तिकडे क्रांती येईल आणि मग साम्यवादी व्यवस्था तयार होईल. असं काहीतरी बोलतो ओढून ताणून म्हणजे मार्क्स, राईट. दॅट इज कार्ल मार्क्स. नाउ द पॉइंट इज द डिपेंडन्सी थिअरी clearly stated that in Asia, Africa, Latin America, in these regions, capitalism is not allowed to play its historic role. यांचं काय म्हणणं? ते वेगळी मांडणी करतात मार्क्स पेक्षा, म्हणून त्याला थोडंसं वेगळं बघायला लागतं. काय म्हणतात ते? की मार्क्स जे म्हणाला भांडवलात आपली भूमिका निभावेल कोणती विकासाची, राईट, ती निभावू दिली जाणार नाही. पण साहजिकच दुसरा प्रश्न येतो, कोण निभावू देणार नाही? केंद्र. The core countries will not allow that capitalism to develop completely. ते तितकाच त्याचा विकास होऊ देतील भांडवलाचा जितका की त्यांच्या भांडवलवादाला पूरक राहील. They would allow only that much of development of capitalism in the periphery which is complementary to the advanced capitalism in core, and that would ensure the exploitation. येते का लक्षात तुमच्या? This entire analysis structural. हे सगळं जे काही विश्लेषण कसं आहे ते स्ट्रक्चरल. कळलं का तुम्हाला? आता फरक काय? सैद्धांतिक फरक आहे. म्हणून आपण तेवढं लिहिलंय किंवा इकडे स्ट्रक्चर बद्दल दोघेही बोलतात. कोण? इंटरनॅशनल स्ट्रक्चर वॉल्स बोलतो आणि मार्क्स सुद्धा बोलतात. म्हणजे त्याच्यामध्ये रॉबर्ट कॉक्स, निओ मार्क्सिस्ट, वॉलस्टीन ही नावं लिहिली आहेत. म्हणजे पण मग आता कॉक्सचं नाव आलं की ग्रामसी येतं, बरोबर आहे. आणि ग्रामसी आला की हेजिमॉनी यायलाच पाहिजे, धुरीणत्व, बरोबर. तुम्हाला माहिती आहे का की दोन्ही वास्तववादी विचार आणि मार्क्सवादी विचार या दोघांनीही धुरीणत्व संकल्पना सांगितली आहे. both Marxism and realism, they talk about hegemony, but again they both have a very different kind of understanding of the concept of hegemony. वास्तववाद्यांची कॉन्सेप्ट तशी समजायला थोडी सोपी आहे. ती कोणत्या प्रकारे येते? सत्तेवर आधारित वर्चस्व, सत्तेवर आधारित
वर्चस्व, त्याला काय म्हणू आपण, रिअलिस्ट हेजिमॉनी, रिअलिस्ट कॉन्सेप्ट ऑफ हेजिमॉनी. पण ग्रामसीची कॉन्सेप्ट ही फार सूक्ष्म अशा प्रकारची, म्हणजे व्हेरी सटल काइंड ऑफ कॉन्सेप्ट. त्याच्यात काय म्हणणं त्याचं, व्हॉट इज द ग्रामशियन आयडिया ऑफ हेजिमॉनी? हेजिमॉनी कन्सिस्ट ऑफ टू थिंग्स, कोअर्शन अँड कन्सेंट. आलं का लक्षात तुमच्या? त्यात दोन्ही गोष्टी आहेत, म्हणजे एका बाजूला बळाचा वापर आहे, दुसऱ्या बाजूला संमती आहे. बरोबर आहे का? मग आता कॉक्सनी हेजिमॉनीची कॉन्सेप्ट मांडली, बरोबर, आणि वॉल्ड्स आणि मर्शेबर सुद्धा बोलतात, हे साम्य आहे, पण कॉन्सेप्ट मात्र वेगळे आहे. समरी बघा त्याची उत्तराची. दस कॉन्सेप्ट ऑफ कॉम्पिटिशन, इनएव्हिटेबिलिटी ऑफ कॉन्फ्लिक्ट, इंटरनॅशनल स्ट्रक्चर, हेजिमॉनी indicate commonality between Marxist and realist approaches to study of international politics, albeit with doctrinal differences. या सगळ्या वेगवेगळ्या संकल्पना ज्या दोन्ही विचार परंपरांमध्ये साम्य दर्शवतात, पण मात्र त्याच्यामध्ये सैद्धांतिक फरक आपल्याला लक्षात घ्यावा. कन्क्लुजन. तुमच्या उत्तराची सुरुवात, उत्तराचा समारोप आणि मुख्य कंटेंट कुठेच भरकटवू नये. येते लक्षात तुमच्या. यू शुड नॉट डेव्हिएट फ्रॉम व्हॉट इज आस्क्ड, neither in the introduction nor in the main body nor in the conclusion. तुम्ही कुठेही सांगा, मुख्य विषयाला सोडून कुठे गेलाय का हे उत्तर, कुठेच नाही गेले. बरं, मग बऱ्याच लोकांची अडचण काय असते, सर आम्ही मेन मुद्दे जर समजा इंट्रोडक्शन मध्ये लिहिले, मग उत्तरात काय लिहिणार? याचा अर्थ तुमच्याकडे इतके मुद्देच नाहीत, नंबर एक, आणि असतील तर विश्लेषण करण्याची क्षमता नाही, उदाहरण देण्याची क्षमता नाही, आणि समारोप करण्याचं स्किल नाही, तुमच्या कौशल्य नाही. कळतं, अरे चेक करायला कळतं की तुम्ही काय इंट्रोडक्शन काहीतरी लिहिले आणि खाली मग काहीतरी टाकून उत्तर मोठं करण्याचा प्रयत्न केला. सगळं उत्तर वेगळं आणि काहीतरी वाढवण्याचा प्रयत्न वेगळा. म्हणजे यू शुड हॅव कॉन्सन्ट्रेटेड मॅटर इन द आन्सर अँड दॅट काइंड ऑफ ऑर्गनायझेशन ऑफ आन्सर अँड कम्प्लिटली अकॉर्डिंग टू द कोर डिमांड ऑफ क्वेश्चन. गेटिंग दिस? आणि तेवढा डेटा आहे ना, मला सांगा ना, काढला की नाही आपण डेटा? मग आता इथे काय गरजेचं आहे? आता हा जो प्रश्न आहे, हा इमॅजिन करायचा का रे? मी शक्यच नाही ना. नोबडी कॅन इमॅजिन व्हॉट काइंड ऑफ क्वेश्चन विल कम इन युपीएससी. मग मुद्दा काय इथे, मी तुम्हाला नेहमी सांगतो की डू नॉट आस्क फॉर द फिश, आस्क फॉर आर्ट ऑफ फिशिंग. ठीक आहे, मासा मागू नका, मासेमारीचं कसब माग. यू शुड नो हाऊ टू अप्लाय व्हॉट यू लर्न. तुम्ही काय शिकला आहात त्याचं उपयोजन कसं करायचं हे कळलं पाहिजे ना आपल्याला. पटकन कळलं पाहिजे की हो आहे काही कॉमनॅलिटी, काय काय मुद्दे आहेत ते. आलं का लक्षात तुमच्या? उद्या अजून वेगळा काहीतरी प्रश्न येईल, दोन्ही थेरी समोर आहेत तुमच्या. यू जस्ट थिंक अबाउट इट. ओके. डी. आता हा प्रश्न सरळ सरळ युक्रेनच्या संदर्भात आलाय बरं. म्हणजे असं असतं ना की देयर इज सम काइंड ऑफ अ रेफरन्स इन करंट अफेअर्स अँड यू गेट अ क्वेश्चन ऑन कॉन्सेप्ट. काय बघा, बायपोलर स्ट्रक्चर ऑफ द वर्ल्ड इज पाहिजे, इज मोर स्टेबल दॅन मल्टीपोलार वन. कॉमेंट. प्रश्न काय? द्विध्रुवीय जग हे बहुध्रुवीय जगापेक्षा अधिक स्थिर असतं. त्याच्यावर तुम्हाला काय तुमचं मत विचारले रे. मग आता यू नीड टू अंडरस्टँड दिस. दिस इज क्लिअरली दी अंडरस्टँडिंग ऑफ केनेथ वॉल्ड्स अँड मर्शेमर. कुणाची अंडरस्टँडिंग आहे ही? केनेथ वॉल्ड्स अँड मर्शेमर, राईट? इट वॉज केनेथ वॉल्ड्स who talked about bipolar stability during Cold War, right? But प्रश्न काय की bipolar structure of the world is more stable than multipolar one. आता झालंय काय तुम्हाला सांगतो मी. व्हॉट हॅज हॅपन्ड इन दी वर्ल्ड ऑफ पॉलिटिकल सायन्स. राज्यशास्त्राचं एक जग आहे ना, त्याच्यात काय चाललंय नेमकं आंतरराष्ट्रीय संबंध या विषयामध्ये, इन द सब्जेक्ट ऑफ इंटरनॅशनल रिलेशन्स. एव्हर सिन्स Russia attacked Ukraine and we are clearly seeing interstate war, right? That event has reignited the debate on whether multipolarity is more prone to conflict as compared to bipolarity. जेव्हापासून ते युद्ध सुरू झालंय तेव्हापासून हा वाद पुन्हा उफाळून आलाय. कोणता? की बहुध्रुवीय जग हे अधिक संघर्षाला पूरक असतं की अनुकूल असतं का? म्हणजे हे मर्शेमर बोलला होता बरं. जॉन मर्शेमर काय बोलला होता दुसरं शीतयुद्ध संपल्यानंतर? आता इथून पुढे जे युरोप राहील ते कसं राहील? संघर्षाचं राहील, बरोबर. पण मग झालं काय? युरोपमध्ये युरोपियन संघाची स्थापना झाली, युरोपियन युनियन, आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात सहकार्य बघायला मिळालं. सो व्हॉट मर्शेमर प्रेडिक्टेड अबाउट युरोप was completely proven wrong by the Europe with the experiment of EU. He talked of conflicts, some kind of wars in Europe, but instead of that, we see unprecedented kind of cooperation in European states.
गोइंग टू द लेवल ऑफ व्हॉट इज कॉल्ड अन एक्सपेरिमेंट ऑफ ट्रान्सनॅशनल स्टेट. राष्ट्रातीत राज्यव्यवस्था अशा प्रकारचा प्रयोग होतो की काय, अशा प्रकारची व्यवस्था युरोपने तयार केली. बरोबर. पण मग युक्रेनवरचा हल्ला, युरोपवरचा हल्ला एका अर्थाने, ठीक आहे. तर मग आता परत ती अवस्था येईल का पुन्हा कुठली संघर्षाची युरोपमध्ये, त्याच्यावर तो खरं तर प्रश्न मी आपल्या टेस्टमध्ये टाकला होता. ठीक आहे. पण मग त्यातले मुद्दे तुम्ही घेऊन फक्त या प्रश्नाच्या फ्लेवर मध्ये उत्तर लिहिता येऊ शकतं. कळलं का तुम्हाला मी काय सांगण्याचा प्रयत्न करतोय ते, की सरळ सरळ आपण आंतरराष्ट्रीय संबंध काय चाललंय त्याच्या आधारावर कोणत्या कॉन्सेप्ट, त्यावर काय प्रश्न येतील. आपण काही प्रश्न तयार केले, युपीएससीने त्याच कॉन्सेप्ट थोडे वेगळे प्रश्न तयार केले. मुद्दा काय, ते कॉन्सेप्ट तुम्ही व्यवस्थित वाचणं गरजेचं आहे परीक्षेला जायच्या आधी म्हणजे. ठीक आहे. सो वी हॅव टॉक्ड अबाउट दिस इन द टेस्ट सिरीज. सो केनेथ वॉल्टच्या थेअरी बद्दल बोलायचं तुम्हाला इकडे. त्याचं काय म्हणणं आहे, कशामुळे बायपोलर सिस्टीम सुपिरियर आहे. साधी त्याची काही कारण आहेत, सम सिम्पल रिझन्स, अँड वी हॅव टॉक्ड अबाउट दिस. ग्रेट पॉवर कॉन्फ्लिक्ट इज फ्युअर, म्हणजे फक्त दोन पॉवर आहेत रे. आपण साधं उदाहरण क्लासमध्ये घेतलं, मी रिपीट करतो, की दोन लोक एकमेकावर गन ताणून थांबलेत, म्हणजे बंदूक ताणून. ठीक आहे. ही एक अवस्था. आणि 10 लोक एकमेकावर बंदुका ताणून थांबलेले आहेत. हा मिसकॅल्क्युलेशन ज्याला म्हणतो आपण, एकमेकावर संशय कुठे जास्त राहील रे, 10 मध्ये, कारण कोण मारेल काही कळणारच नाही. आणि म्हणून तो म्हणतो, आहे बघा, मी आता हे उदाहरण जेव्हा देतो ना, ते असं नाही की माझं सांगतोय मी, इथं लिहिलंय फ्युअर फिंगर्स ऑन ट्रिगर. बंदुकीच्या ट्रिगरवर कमी बोट आहेत, म्हणजे 2 असतील तेव्हा, त्यामुळे मिसकॅल्क्युलेशन व्हायची शक्यता कमी आहे. परस्पर अविश्वास असण्याची शक्यता कमी आहे. म्युच्युअल डिस्ट्रस्ट, miscalculations, the scope is less in bipolar system. That is why bipolar system is much more stable as compared to multipolar. That is what Walt said. मग त्यानंतर जॉन मर्शिबरचा मुद्दा आणि आता बोललेला मी, मेजर क्रायसिस वॉर इन युरोप. आणि मग त्याच्यानंतर सांगा की युक्रेन वॉर हॅज रिइग्नाइटेड द डिबेट ऑन इनस्टॅबिलिटी टू मल्टिपोलॅरिटी. पण मात्र मर्शिबरनी काय म्हटलंय, नाटोचं अग्रेशन त्यामुळे झालेलं आहे ते, किंवा मल्टिपोलॅरिटीमुळे नाही, पण मल्टिपोलॅरिटी आहे, अँड मल्टिपोलॅरिटी हॅज इन्सेंटिव्हाइज्ड दी युक्रेन वॉर. हे आपण नाकारू शकत नाही. आपण असं म्हणत नाही की केवळ मल्टिपोलॅरिटीमुळेच युद्ध झालेलं आहे, पण मग मल्टिपोलॅरिटीचं काही एक भूमिका त्याची आहे, आपल्याला मान्यच करावं लागतं. आता मग याची तुम्हाला मी सरळ सरळ, हे युक्रेन वॉरवर डायरेक्ट प्रश्न नाहीये, पण मात्र थोडा तो मुद्दा समजावून सांगतो. सिन्स व्हेन पुतीन वॉज कंटेम्प्लेटिंग अनेक्सेशन ऑफ युक्रेन, कधीपासून तो विचार करतोय, म्हणजे कधीपासून, युक्रेन बाहेर पडल्यापासून. तुम्ही लक्षात घ्या बरं, यू नीड टू अंडरस्टँड दिस. तो कधी बोलला नाही. आता हे आपण खात्रीला ऐकते असं का म्हणतोय, वाय आर वी सेइंग दॅट ही वॉज थिंकिंग अबाउट annexing Ukraine right from the beginning? Because Putin is probably last people in among the last people in Russia today who were also part of what is called Soviet Union. आपल्याला अखंड भारतचे लोक आहेत की अजून म्हणतात ना अखंड भारत, त्यांना अजूनही वाटतं की अखंड भारत पाहू, त्या टाईप मध्ये तो आहे. म्हणजे की त्याला असं वाटतं कुठून बाहेर पडले, हे पुन्हा सोव्हिएत युनियनमध्ये यायला पाहिजे, आणि काय एक मोठा सोव्हिएत युनियन सारखा देश पुन्हा पॉवरफुल तयार झाला पाहिजे. त्याच्या पलीकडे जाऊ, गोइंग बियॉन्ड दॅट, व्हॉट ही सेज इज Slavic people cannot have independent existence because Slavic people is one culture and Ukraine has no standing. Ukraine has no standing as a nation. राष्ट्र म्हणून युक्रेनला स्वतःचं काहीच नाही म्हणजे, आणि त्याच्यामुळे युक्रेन हा रशियाचा अविभाज्य भाग आहे. हे तर पहिल्यापासून म्हणणे, तो कधी बोलला नाही फक्त, येते का लक्षात. माझा प्रश्न असा आहे की तो केजीबी मध्ये होता बरं. तो केजीबी काय होती रे, ती spy organization, रे, रॉ सारखी. He was part of it. So he has worked for Soviet Union during Cold War, right? After becoming president, he was looking for an opportunity. 2000 पासून तो प्रेसिडेंट आहे जवळपास. दिमित्री मेदवेदेवचा काही काळ सोडला त्यामध्ये 4 वर्ष. Now what has happened, I'll tell you. All the power is in his hands. Number 1. Number 2, काही गोष्टीचं तुम्ही रेफरन्स बघा. म्हणजे त्याने हल्ला केला लगेचच जेव्हा अमेरिकेने आपल्या फौजा काढल्या कुठून, अफगाणिस्तानात. The attack comes in the immediate aftermath of US exit from Afghanistan and US announcement of AUKUS. त्याला लगेच कळलं पुतीनला की इथून निघून गेले म्हणजे एकतर हे, आणि आता फोकस कुठे शिफ्ट झाला त्यांचा, इंडो पॅसिफिक मध्ये. The focus has shifted to Indo Pacific, and that is why he thought that US would not be in any kind of mood to intervene elsewhere.
आता पुन्हा कुठे हस्तक्षेप करण्याच्या मनस्थितीमध्ये अमेरिका नाही आहे. आणि म्हणून मी जर इकडून हल्ला केला, इट इज क्वाईट अनलाइकली दॅट US वुड कम विथ द मिलिटरी अँड इक्विपमेंट्स इन युक्रेन. आपण जर हल्ला केला तर सरळ अमेरिका उतरणारच नाही, आणि त्याच्याकडे न्यूक्लिअर वेपन्स पण आहेत. म्हणजे त्या सगळ्या गोष्टी, तर मल्टीपोलॅरिटी आहे म्हणून आहे ना हे. चीनचा उदय झालाय, चीन रशियाचा ऍक्सिस आहे आज. 2000च्या दशकामध्ये असं नव्हतं. मल्टीपोलॅरिटीकडे फक्त वाटचाल सुरू होती. म्हणजे हा तो मुद्दा, त्यामुळे प्रश्न आला. आता हे सगळे मुद्दे खरंच आपल्या नोट मधले आहेत, पहा तुम्ही. आता हा प्रश्न, नॅशनल इंटरेस्ट इज एन एसेन्शियली कंटेस्टेड कॉन्सेप्ट. कॉमेंट. टाइम अँड अगेन आय हॅव टॉक्ड अबाउट रीडिंग ए बुक फॉर ऑल दिस थिंग्स. नोट्स वाचा तुम्ही, ठीक आहे, पण केवळ नोट्स करत बसलात ना तर अशा प्रश्नांची उत्तर लिहिता येत नाही. कळलं का तुम्हाला? व्हॉट इज द प्रॉब्लेम दॅट स्टुडंट्स हॅव? दे वॉन्ट शॉर्ट नोट्स अँड दे वॉन्ट शॉर्टकट्स टू सक्सेस. पण आता इथे नॅशनल इंटरेस्टवर तुम्हाला 10 मार्काचा प्रश्न लिहायचा आहे. You have to come up with opinions of different scholars as to how they define national interest. What kind of ambiguity is there, right? What kind of subjectivity is there? या संकल्पनेमध्ये अस्पष्टता काय, त्याच्यामध्ये आत्मनिष्ठता काय, हे तुम्हाला स्पष्ट करावं लागेल. आलं का लक्षात तुमच्या? आणि मी नेहमी सांगतो की VK मल्होत्राचं पुस्तक आहे, त्याचं बुक ऑफ VK मल्होत्रा, इंटरनॅशनल रिलेशन्स, त्याच्यावर पूर्ण एक चॅप्टर आहे ह्या एका टॉपिकवर, नॅशनल इंटरेस्टवर. लक्षात? किंवा मराठी मीडियमच्या मुलांना आपण ती नोट दिली आहे, त्यात राष्ट्रीय हित नावाची एक संकल्पना आहे बघा, एक चॅप्टर आहे त्याच्यावर. येतं लक्षात तुमच्या? त्यातला कंटेंट वापरा तुम्ही, आणली. तुम्ही फक्त काहीतरी फुटकळ माहिती घ्यायला लागलात ना तर उत्तर लिहिता येत नाही, आणि मग त्याच्यामध्ये तो सघनपणा येत नाही. इफ यू गो फॉर सम काइंड ऑफ रेडीमेड नोट वेअर समथिंग इज रिटन इन अ व्हेरी शॉर्ट मॅनर, युअर आन्सर इज सुपरफिशियल. ते होतच, म्हणजे इट हॅपन्स. ओके. तर मी आता असं म्हणेन की बघा तुम्ही, जोसेफ फ्रँकलने सरळ म्हटलं होतं, इट इज ए कॉन्सेप्ट विथ अँबिग्युटी. त्याच्यामध्ये काय अस्पष्टता आहे म्हणजे, अँड डिफरंट युसेजेस ऑफ द कॉन्सेप्ट इन डिफरंट कॉन्टेक्स्ट. मी फक्त समरी देतो आणि मी पुढे जातो. त्याच्यात इतक्या गोष्टी आहेत ना, ऑब्जेक्टिव्हिटी, सब्जेक्टिव्हिटी, वस्तुनिष्ठता आणि आत्मनिष्ठता, त्याच्यामुळे कॉन्सेप्ट अँबिग्युअस होते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हे पण आहे, म्हणजे आयडियाज वर्सेस सेल्फ इंटरेस्ट. काय बघायचं आहे, मूल्य का स्वतःचं हित, ठीक आहे, हा मुद्दा. त्याच्यानंतर शॉर्ट टर्म की लॉंग टर्म, शॉर्ट टर्म कन्सर्न्स और लॉंग टर्म कन्सर्न्स, देन ट्रॅडिशनल कन्सर्न्स की इंडिव्हिज्युअल कन्सर्न्स, असे अनेक मुद्दे आल्यामुळे, आणि प्रत्येक क्रायटेरियावर राष्ट्रीय हित बदलायला लागतं. Every time you pick up with the criteria, the national interest changes, and that's why there is inherent subjectivity in the concept of national interest. Secondly, the concept of national interest, I always say this, is used, abused and misused. मी क्लास में बऱ्याचदा बोललो हे, तिचा वापर आणि गैरवापर दोन्ही आहे. म्हणजे ओके, मग उदाहरण काय त्याची? मल्टी फ्रंट वॉर, ठीक आहे, एकदाच अनेक फ्रंटवर युद्ध करणं, ही नीती अतिशय चुकीची आहे. माहिती का तुम्हाला युद्ध नीती? मल्टिपल फ्रंट वॉर ही अतिशय चुकीची नीती आहे. पण हिटलर ते करत होता, आणि त्याने राष्ट्रीय हिताच्या नावाखाली ती गोष्ट केली. त्यात काही राष्ट्रीय हित नव्हतं जर्मनीचं. There was no national interest of Germany being served by multi-front war. In fact, he destroyed Germany. त्यामुळे राष्ट्रीय हिताचा गैरवापर प्रचंड होतो. मग त्याची अनेक उदाहरणे, ॲडॉल्फ हिटलरचं दिलंय, बुशचं दिलंय, लेंडन जॉन्सनचं दिलंय, व्हिएतनाम वॉर, गल्फ वॉर, या याच्यामध्ये उदाहरणं द्या, कॉन्सेप्ट सांगा, स्कॉलर्स काय म्हणतात सांगा, अँड दॅट इज युअर अल्टिमेट आन्सर. आणि त्याच्यामध्ये सेक्शन वॉटसनने एक म्हटलं होतं की नॅशनल इंटरेस्ट इज नेव्हर नॅशनल, इट इज गव्हर्नमेंट इंटरेस्ट. एखाद्या राष्ट्रामध्ये लोक ठरवत नाहीत राष्ट्रीय, कोण ठरवतो? काही मुठभर लोक जे शासनामध्ये आहेत. म्हणून तो काय म्हणतो की चुकीची संज्ञा आहे, वी शुड गो फॉर द टर्म गव्हर्नमेंट इंटरेस्ट. ते ऍड करा, म्हणजे दॅट वुड, हे सांगेल म्हणजे चेक करण्याला की ही संकल्पना किती वेगवेगळ्या प्रकारे पाहिली जाऊ शकते, आणि म्हणून ती संदिग्ध आहे. म्हणजे इट इज ambiguous concept. Okay. Other 20 marker. 2A and 2B, they are again on comparative politics. What is the question? How has electoral democracy augmented the participation of people in democratic process? हा प्रश्न वेगळ्या प्रकारे विचारलाय बरं UPSC ने. मग कधी सोशल मुवमेंट बद्दल विचारतील, कधी इंटरेस्ट ग्रुप बद्दल विचारतील, कधी काय. आता इथे इलेक्ट्रल डेमोक्रेसी विचारलंय. म्हणजे सो आता हा प्रश्न कशा आलाय सांगा मला. म्हणजे सिलेबस मध्ये कोणत्या पॉइंटवर आलाय हा? पॉलिटिक्स ऑफ पार्टिसिपेशन अँड रिप्रेझेंटेशन.
सहभागाचं आणि प्रतिनिधित्वाचं राजकारण, हा जो मुद्दा आपल्या सिलेबस मध्ये आहे त्याला अनुसरून हा प्रश्न आहे. नाउ लुक ॲट द क्वेश्चन. इट इज सेइंग दॅट इलेक्ट्रल डेमोक्रेसी, याचा अर्थ काय रे? साधा अर्थ, इलेक्शन्स. फार गोंधळ घालायचा नाही, ठीक आहे. इलेक्ट्रल डेमोक्रेसी म्हणजे काय? डेमोक्रेसी विच इज बेस्ड ऑन conduct of elections, right? So what you are supposed to do is you talk about how election is an effective tool to ensure larger and larger participation of people. मध्ये या पॅराग्राफ मध्ये लिहिलंय. आता मी थोडं क्विक जातो कारण आपल्याला 28 प्रश्न बघायचे तुमचे. ओके, ते सगळं लिहिलंय म्हणजे याच्यामध्ये की काय काय होतं, अडल्ट फ्रँचाइज वगैरे वगैरे, जास्तीत जास्त लोकांचा सहभाग येतो. पण आता एकच मुद्दा आहे फक्त, ओनली थिंग इज द इलेक्शन शुड बी फ्री अँड फेअर. ते कसे असले पाहिजेत? फ्री अँड फेअर, राईट. आता दुसरा मुद्दा आहे ना, इथे आपण काय केलेलं आहे? ऍडिशनल डायमेन्शन. कोणता डायमेन्शन? इफ यू आर टॉकिंग अबाउट इलेक्ट्रल डेमोक्रेसी, which electoral system ensures more and more participation? There are different types of electoral systems, right? There are first past the post type of systems, there are majoritarian systems, there are proportional representation वाले systems. त्याच्याबद्दल इथे लिहिले म्हणजे येते लक्षात तुमच्या. आणि त्याच्यामध्ये काही स्कॉलर्सचे ऑब्झर्वेशन्स आहेत. They say that the participation is much more effective in proportional representation type of electoral system. तर त्यांच्या नावासहित ते लिहिले इकडे म्हणजे लक्षात, आणि उदाहरणं पण दिली आहेत. There are examples, right? Then this paragraph, हे ठीक आहे, हे फेअर, फ्री अँड फेअर पाहिजे वगैरे वगैरे. हा जो पॅराग्राफ आहे ना परत वेगळा आहे. इथपर्यंत सगळे लिहितात बरं. एव्हरीबडी वुड टॉक अबाउट ऑल दिस थिंग. सगळ्यांना माहिती आहे इलेक्शन शुड बी फ्री अँड फेअर, but this different electoral systems, everybody writes that. You should add a dimension which is quite different. That would be standout feature of your answer. So काय सांगता येईल बाबा? So what has happened, and particularly in the contemporary times, थोडंसं वाचन पाहिजे बरं आपलं. You should have some understanding of contemporary events. You talk about Brazil, right? You talk about US during Donald Trump's time, and you can talk about India as well. What we are witnessing is rise of populism. लोकानुनयवाद वाढतोय. काय वाढतोय? लोकानुनयवाद, बरोबर. आणि त्याच्यामध्ये इलेक्शनचा जो काही मुख्य मुद्दा आहे ना, त्यातून जे घडायला पाहिजे ते घडू दिलं जात नाही, बरोबर. लोकानुनयवाद वाढला ना की मग शासनामध्ये असलेल्या व्यक्तींना अधिकची सत्ता मिळते आणि मग ते अकाउंटेबल राहत नाही. ते उलट लोकांना अकाउंटेबल करायला लागतात. म्हणजे प्रश्न शासनाला विचारायचे नाहीत, प्रश्न लोकांना विचारले जातील. खरं तर लोकशाहीमध्ये प्रश्न कोणाला विचारले जातात? शासनाला, जे सत्तेमध्ये आहेत त्यांना. म्हणजे ओके, मग बऱ्याच ठिकाणी घडलेले. मग आता यु नो द टेंडन्सी ऑफ पॉप्युलिस्ट लीडर्स ऑफ हायजॅकिंग द इलेक्टोरल प्रोसेस टू कन्व्हर्ट डेमोक्रेसी इनटू पॉप्युलिझम. याचा अर्थ असा कळतील का आपल्याला की याच्यामुळे इलेक्टोरल प्रोसेस या पद्धतीमधून लोकसहभाग वाढण्याऐवजी कमी झालाय? तर हो. कॅन वी कन्क्लूड that because of rise of populism and hijacking of electoral process by populism, there is a drop in participation of people, and that's why democracies are not strengthened, those are weakened. हे बरोबर आहे, पण प्रश्न काय विचारला आपल्याला? परत वाचा. How has electoral democracy augmented participation of people? लोकसहभाग कसा वाढवलाय हे विचारलं, बरोबर. मग निगेटिव्ह लिहायचं का आपण? तर नाही. जर समजा प्रश्न असा होता, असा असता क्रिटिकली एक्झामिन, तर मात्र आपण ते लिहिलं असतं तो आय एम. मग आपण आता काय लिहिलंय बघा इकडे, फार इंटरेस्टिंग आहे. इथं कसं लिहिलेलं आहे, एका स्कॉलरने, एक पॉलिटिकल सायंटिस्ट आहेत म्हणजे एनरिक पेरिझोती म्हणून. व्हॉट ही हॅज डन इज he has observed the populist governments and he has taken the example of Argentina. अर्जेंटिनामध्ये एक डिक्टेटर होता, त्याचं नाव इथं आहे बघा, युआन डॉमिंगो पेरॉन. आणि पेरॉनने जे केलं अर्जेंटिनामध्ये त्या आधारावर तो त्याला म्हणतो पेरॉनिझम. काय म्हणतो? पेरॉनिझम. हा पेरॉन नावाचा माणूस प्रो फॅसिस्ट, फाशीवादी विचाराला अनुकूल असा डिक्टेटर होता. पण मग फाशीवादी विचारावर आधारित डिक्टेटरशिप, यातून लोकांची लेजिटिमसी मिळत नाही, अधिमान्यता मिळत नाही. हे त्याला जेव्हा कालांतराने कळलं, मग त्याने इलेक्ट्रल डेमोक्रेसी आणून पॉप्युलिझम प्रस्थापित केलं. मग आता आपण तुलना केली समजा की पेरॉन आधी जो डिक्टेटर होता तो, आणि मग इकडे इलेक्ट्रल डेमोक्रेसी सुरू झाल्यानंतर पार्टिसिपेशन कुठे जास्त असणार आहे? इलेक्ट्रल डेमोक्रेसी ब्रिंग्स पार्टिसिपेशन. येते का लक्षात तुमच्या? ठीक आहे. पण मग ती कशी वापरली जाते तो भाग वेगळा. त्यामुळे तेवढंच लिहा आता याच्यामध्ये. इलेक्ट्रल डेमोक्रेसी लिमिटेशन्स आहेत का? तर आहेत. म्हणजे आर देअर लिमिटेशन्स ऑफ इलेक्ट्रल डेमोक्रेसी? देअर आर. बट इफ इट इज युज्ड इन अ फ्री अँड फेअर मॅनर, दॅट सर्टनली ऑगमेंट्स द पब्लिक पार्टिसिपेशन इन द डेमोक्रेसी. जर आपण
ज्याला आपण निवडणूक प्रक्रिया म्हणतो ती अगदी योग्य प्रकारे वापरली तर तुम्हाला लोकसभा भरपूर वाढवता येतो, हे मात्र तितकंच कर. आणि ती अकाउंटेबिलिटी राहते. ज्या व्यक्तीला माहिती की 5 वर्षांत परत लोकांसमोर जायचंय, तू विचार करतोस. पण ठीक आहे, तुम्ही समजू नका की एकदा निवडून दिले किंवा नंतर काहीच होत नाही, असं नाहीये. असं असतं तर फार्म बिल्स परत घेतलेच नसते गव्हर्नमेंटने. लोकसभा आहे की नाही मला सांगा. मग आता असा विचार करा, इलेक्ट्रल डेमोक्रेसी नाहीये अशा ठिकाणी काय घडतं, अशा चळवळींचं. तियानमेन स्क्वेअर मध्ये काय घडलं? व्हॉट हॅपन इन तियानमेन स्क्वेअर? सम स्टुडंट्स इन 1989-90 gathered in a square called Tiananmen Square and they demanded democracy. Chinese government, communist government, ordered their forces, troops, to shoot at sight. आणि ते विद्यार्थ्यांना ठार मारण्यात आले. काय सहभाग? तर ही तर बाब अगदी सरळ आहे. म्हणजे इलेक्ट्रल डेमोक्रेसी ब्रिंग्स पार्टिसिपेशन ऑफ पीपल. ते पॉप्युलर जरी असली ना तरी ती पार्टिसिपेशन आणते. म्हणजे आलं का लक्षात तुमच्या? आता क्रिटिकली इव्हॅल्युएट म्हटलं असतं ना तर हाच कंटेंट त्या फ्लेवर मध्ये टाकायचा. आईस्क्रीमचा फ्लेवर असतो की नाही तसं. ते फक्त स्किल जमलं पाहिजे. मग काय सांगायचं ते क्रिटिकली एक्झाम म्हटलं ना मग असं म्हणायचं. मग हे मेनी अ टाइम्स इलेक्ट्रल डेमोक्रेसी इज हायजॅक्ड बाय पॉप्युलिझम अँड दॅट रिड्युसेस डेमोक्रेटिक पार्टिसिपेशन. कळतंय का? कंटेंट तोच असतो. यू कॅन गिव्ह लॉट ऑफ एक्झाम्पल्स. मुद्दा तो नाही इथे. मुद्दा आपण तो एक्सप्लेन कसा करायचा. एक्झाम्पल यू कॅन कम अप विथ लॉट ऑफ एक्झाम्पल्स. So whole point is how you can really use the data that you have according to demand of the question. प्रश्नात मागणी काय त्याला अनुसरून आपण लिहितोय का हे महत्वाचं. आणि तर ते मार्क्स मिळतात तुम्हाला. आणि बघा कन्क्लुजन दिलेच ना रे. बघा व्हॉट इज द कन्क्लुजन? नॉट विथस्टँडिंग ड्रॉबॅक्स. कोण म्हणते की ड्रॉबॅक्स नाही आहेत? इलेक्ट्रल डेमोक्रेसीला सुद्धा ड्रॉबॅक्स आहेत. म्हणजे काय लिहिलंय? इलेक्ट्रल डेमोक्रेसी हॅज ऑगमेंटेड द पार्टिसिपेशन ऑफ पीपल इन डेमोक्रेटिक प्रोसेस. इट हॅज enhanced it in liberal democracies and brought participation where it was absent. ज्या लोकशाहीमध्ये लोकांचा सहभाग आधीच आहे तिथे तो सहभाग अजून वाढलाय. आणि जिथे लोकशाही नव्हती तिथे सहभाग आणला गेलाय. कुठे नव्हती? उदाहरण आपण वरच दिले अर्जेंटिना. इट हॅज ब्रॉट पब्लिक पार्टिसिपेशन. येत्या लक्षात तुमच्या? थोडासा वेगळा प्रश्न होता बट यू कॅन राईट द आन्सर बेस्ड ऑन दिस कंटेंट. सर इलेक्ट्रल डेमोक्रेसी लोकसभा कमी करते असं कसं काय म्हणू शकतो? ऍक्च्युअली सहभाग वाढतोय फक्त तो सक्रिय सहभाग नाहीये जिथे क्वांटिटी क्वालिटी नाहीये. नाउ टेल मी वन थिंग. इलेक्ट्रल डेमोक्रेसी if it is hijacked by some people and thereby if it is misused, त्याचा अर्थ काय होतो ना? नाही असं कसं म्हणताय आपल्याला? तुम्ही काही वाचलं नाही का? म्हणजे हॅवंट यू रेड अबाउट दिस बूथ कॅप्चरिंग? मग ते महत्वाचं काय? फक्त इलेक्ट्रल डेमोक्रेसी असणे का फ्री अँड फेअर असणे? मग ती आहे म्हणजे होतं असं कोणी सांगितलेलं मी? त्याच्यामुळे माल प्रॅक्टिस आहेत ना. देर आर माल प्रॅक्टिसेस. ते आपण लिहिले इकडे. खरं तर हे सगळे मुद्दे नाही घेतले. दॅट बी मेन्शन्ड हिअर. इरेग्युलॅरिटीज अँड माल प्रॅक्टिसेस. त्याचं काय करायचं? ओके, वी वुड डू वन थिंग. This is YouTube live session as well. What you do is you keep your questions written in your notebook. I would take up the questions at the end of session. Session संपला की प्रश्न घेऊ आपण तुमचे. Okay. Question number B. Discuss role of social movements in strengthening democratic process in developing societies. त्या धर्तीवर आहे. It's almost similar kind of question. आता तुम्हाला उदाहरण कोणते द्यायला लागतील? Social movements. You are supposed to come up with the examples of social movements. स्ट्रेंथनिंग डेमोक्रेटिक प्रोसेस म्हटलं. आणि कुठे? डेव्हलपिंग कंट्रीज. कंपॅरेटिव्हचा प्रश्न आहे. विकसनशील देशामध्ये लोकशाहीचं सक्षमीकरण याच्यावर प्रश्न आहे. आणि कशा करतात? मी आत्ताच तुम्हाला उदाहरण सांगितलंय. फार्म बिल्सचं एक उदाहरण आहे. म्हणजे आता इथं मुद्दा हा नाही बरं की फार्म बिल्स योग्य की अयोग्य. मुद्दा काय? लोकांना से आहे. लोकांना व्यवस्थेमध्ये सहभागी होण्यासाठी एक मुभा आहे लोकशाहीमध्ये जी नसते इतर व्यवस्थांमध्ये. त्यामुळे त्या कॉन्ट्रोवर्शियल टॉपिक मध्ये जाऊ नका तुम्ही. त्याच्यावर जर पॉलिटिमध्ये प्रश्न आहे काय लिहायचं तो वेगळा विषय. म्हणजे मी तुम्हाला इतकं एवढं सांगतोय इथे की सोशल मुवमेंट्स अन इफेक्टिव्ह वे टू पार्टिसिपेट इन डेमोक्रेटिक प्रोसेस. देअर बाय इट स्ट्रेंथन्स डेमोक्रेटिक प्रोसेस. हे आधी माहित पाहिजे तुम्हाला. देन यू कम अप विथ आर्ग्युमेंट्स अँड एक्झाम्पल्स. आता पर्टिक्युलरली काय विचारले? व्हॉट इज बिंग आस्क्ड हिअर? डेव्हलपिंग कंट्रीजचं विचारलेलं. So you should know the difference between movements in developed and developing countries. One fundamental difference is
movements in developed countries are more confined to what is called civil society. What is called civil society. ते कसं आहे माहितीये का, सिव्हिल सोसायटीची स्पेस आहे ना, ती स्पेस त्याच्यावर एन्क्रोचमेंट झालं तर ते स्टेटला सांगतात की हे व्हायला नको, म्हणजे तेवढाच तो स्टेटचा सहभाग असतो, किंवा त्यांचे इथे काही प्रश्न असतात ते मांडतात. पण मग शासनाने काहीतरी मोठा प्रश्न तयार केलाय, समस्या, मग शासनाविरुद्ध लढायचं आहे असं फारसं दिसत नाही. येते का लक्षात तुमच्या? आर यू गेटिंग दिस? हा, असं कधी ऐकलंय का की अमेरिकेमध्ये नर्मदा बचाव आंदोलन टाईप काय आंदोलन झालं? येते लक्षात तुमच्या? किंवा इतर ठिकाणी ते कुठे होतं? भारतासारख्या ठिकाणी. म्हणजे मग ते मुद्दाम उदाहरण इकडे दिलेलं आहे आणि ते एक्सप्लेनेशन इकडे आहे. आणि जॉन गॅवेंटर नावाचे थिंकर आहेत, त्यांनी हा फरक सांगितला. येते लक्षात तुमच्या? मग त्यांचे आर्ग्युमेंट्स आणि मग ते उदाहरण. थोडं फास्ट जातो बरं, कारण आपले सगळे प्रश्न कव्हर करायचे. त्यानंतर आणखीन एक थिंकर आहेत, शिगितोमी नावाचे. त्यांनी असं म्हटलंय की सोशल मुवमेंट्स आर इंडिस्पेन्सिबल अल्टरनेटिव्ह फॉर पार्टिसिपेशन इन डेव्हलपिंग कंट्रीज. डेव्हलपिंग कंट्रीजमध्ये प्रॉब्लेम काय माहितीये का? ते बाकी तुम्ही नंतर वाचून घ्या. Developing countries or underdeveloped countries lack two things. They lack a very vibrant kind of civil society which is there in developed countries, right? But त्याच्यामध्ये vibrant कशाला म्हणू आपण? नागरी समाज अतिशय vibrant आहे. कधी म्हणू आपण? जेव्हा इंटरेस्ट ग्रुप्स, प्रेशर ग्रुप्स, वेगवेगळ्या प्रकारचे, कुठला एक नव्हे, वेगवेगळ्या संबंधांना प्रतिनिधित्व करणारे, बरोबर, सोशल मुवमेंट्स इफेक्टिव्हली ऑर्गनाइज करता येऊ शकतात. त्यांना आपण काय म्हणूया? व्हायब्रंट सिव्हिल सोसायटी. इथं प्रॉब्लेम काय होतो माहितीये का? एकतर लोकांचा अवेअरनेस नाहीये, आणि दुसरं काय, संघटन नाहीये, आणि तिसरं त्यांच्याकडे रिसोर्सेस नाहीये. दे डोंट हॅव रिसोर्सेस, संसाधन नाहीये. अँड दॅट इज वाय सोशल मुवमेंट्स बिकम व्हेरी इम्पॉर्टंट. ऑर्गनायझेशन जे असतात ना, त्याला खूप जास्त स्ट्रक्चर वगैरे लागतं, म्हणजे हेडक्वार्टर स्ट्रक्चर, ऑफिस वगैरे वगैरे. थोडंसं संघटन घेऊन, लिटल बिट ऑफ ऑर्गनायझिंग एबिलिटी घेऊन एखादी चळवळ उभी करता येऊ शकते. तर जिथं नागरी समाज फार तयार झालेलं नाहीये, अशा ठिकाणी सोशल मुवमेंट्स हा एक महत्वाचा भाग ठरतो किंवा माध्यम ठरतो लोकांच्या सहभागासाठी आणि लोकशाहीची प्रक्रिया अधिक मजबूत करण्यासाठी. तो मुद्दा याच्यामध्ये आला. आणि त्याच्यामध्ये कंपॅरिझन आहे बरं, तुम्ही लक्षात घ्या. when you write an answer of comparative politics, it has to be in comparative vein. ओके, त्या अर्थाने ते आलं पाहिजे. आणि मग ते समरी आहे, काय म्हटलं बघा. समिंग अप, various scholars have argued that there are more innovative experiences for democratic progressive politics outside the formal arena in global south. Important actor in this outside formal arena has been social movements which are playing key role in strengthening democratic process. जे विचारलंय ना, त्याला थेट भिडणारं इंट्रोडक्शन आणि थेट भिडणारा समारोह. कळते का तुम्हाला? What is being asked, you directly hit the bullseye in the introduction. Complete answer त्याच आधारावर पाहिजे. तुम्ही एकही उत्तर दाखवायचं याच्यामध्ये जो डिबेट होतोय कुठेतरी. ठीक आहे, मला मान्य आहे की हे मॉडेल आन्सर्स आहेत, तुम्हाला काहीतरी कंटेंट जास्त द्यायचं म्हणून आपण ते व्यवस्थित बसून लिहितो, पण आपली उत्तर शक्य तेवढी जे विचारलंय त्या आधारावर असली पाहिजे. while writing the answer there, nobody is expecting that you would write such kind of answers in the examination. थोडंसं तुमचं वेगळं असणारच आहे, म्हणजे, आणि ते इतकं सघन असणार नाही. मग तेवढं तर कुणाच नसतं, म्हणजे लक्षात घ्या. इट्स नॉट पॉसिबल. पण आपला प्रयत्न असला पाहिजे, जमेल तितकं परफेक्ट, कारण शेवटी कॉम्पिटिशन आहे. We are in the competition. You try to understand this, and there are people who do this. I have seen some candidates who many a times come up with very good arguments. Sometimes those arguments are same as model answers. Sometimes those arguments are different, right? And that subjectivity is there in the social sciences. पण आपण ते अप्रिशिएट करतो, म्हणजे मॉडेल आन्सरचा अर्थ असं नाही बरं तुम्ही हेच आणि हेच लिहावं, असं नसतं ते. तुमचे मुद्दे योग्य असले पाहिजेत आणि उदाहरणे योग्य असली पाहिजेत. हा मुद्दा आहे फक्त. आलं का लक्षात तुमच्या? मेक इट ऍज सॉलिड एज पॉसिबल, ऍज कॉन्क्रीट एज पॉसिबल. ओके, मग आता क्वेश्चन नंबर 1C हा इतका सोपा आहे, इट्स सो स्ट्रेट फॉरवर्ड दॅट आय एम गोइंग टू स्किप इट डायरेक्टली. सोर्स सांगतो, निघून जातो मी. ICJ, इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस, त्याचं कंपोजिशन विचारलंय आणि व्हॉलंटरी ज्युडिक्शन. टू थिंग्स आर आस्क्ड. वन इज कंपोजिशन, अदर इज व्हॉलंटरी ज्युडिक्शन. क्लिअरली यु नो, कंपोजिशन इज अ व्हेरी स्टॅटिक क्वेश्चन. तो सरळ अगदी स्ट्रेट फॉरवर्ड प्रश्न आहे, म्हणजे, आणि तो तुम्ही त्यांच्या ICAच्या वेबसाईटवरून किंवा अँड्र्यू हेवूडच्या पुस्तकातून तो सहज बघू शकता. अँड्र्यू हेवूडच्या पुस्तकात एक पेज आहे, असं त्यात कंपोजिशन दिले आहे, एका पेजवर पूर्ण माहिती आहे, आणि सरळ तिथला कंटेंट उचललाय. बरं, मी तुम्हाला नेहमी सांगितलंय की प्रामाणिकपणे सांगतो नेहमी, मी कुठून घेतलंय. आता बाकी जो कंटेंट आहे ना, तो बरेच वेगवेगळे PDFs अँड विद्यापीठाचे काही संशोधन त्यातून काढलंय. बरं, नाही असं
त्याचा एक उद्देश हा असतो की तुमच्यापर्यंत अधिक चांगला कंटेंट नेहमी पोहोचत राहायला पाहिजे, कारण बरेचसे रिसंट रिसर्च होतात आणि ते लगेच पुस्तकात येत नाहीत, तरी पब्लिश होतात, पिअर रिव्ह्यू वगैरे वगैरे. तोही कंटेंट मी काढतो, त्याचे सोर्सेस सांगत बसत नाही, कारण तुम्ही ते करत बसणं अपेक्षित नाही, तुमचा पसारा खूप वाढेल नाही, ते आम्ही करणं अपेक्षित. सो वी आर डुईंग दॅट हिअर कंटिन्युअसली, वी आर एनरिचिंग दी कंटेंट अँड दॅट्स वाय दोज बुक्स हॅव बिकम व्हेरी पॉप्युलर. मॉडेल असे 2 पुस्तक आपण काढलेत ना, व्हॉल्यूम 1 आणि व्हॉल्यूम 2 पेपर 1 चे, तसं आपण पेपर 2 चे आणतो, म्हणजे सगळं कंटेंट टाकून. ठीक आहे, त्याचं कारण हेच आहे. द होल रिझन इज वी पुट इन लॉट ऑफ एफर्ट्स इन टर्म्स ऑफ गॅदरिंग द कंटेम्पररी रिसर्च डेटा, राईट. आता हे मात्र सगळं स्ट्रेट फॉरवर्ड आहे. इट इज फ्रॉम अँड्री वुड का बुक. कंपोजिशन सुद्धा आहे आणि व्हॉलंटरी ज्युडिक्शन. कंपोजिशन काय बघा, तो स्ट्रक्चरल प्रश्न आहे, 15 जज आहे, ते एवढं टेन्युअर आहे वगैरे वगैरे. यू गो इन टू दॅट. व्हॉलंटरी ज्युडिक्शन, आय वुड ब्रीफली टॉक अबाउट दिस. As far as ICJ is concerned, according to rule book of ICJ, ICJ that rule book has got an optional clause. त्याच्यामध्ये काय आहे, तो एक पर्यायी क्लॉज किंवा एक नियमावली. त्याच्यानुसार एखाद्या राज्याला स्वतःला त्या आयसीजेच्या अधिकार क्षेत्राला, ज्युडिक्शनला आपल्या स्वतःला ठेवायचं आहे की नाही त्याच्यामध्ये, हे ठरवण्याचा अधिकार आहे. Whether you want to subject yourself to the jurisdiction of ICJ, that is determined by the individual nation. मला तुम्ही सांगा, एक नागरिक म्हणून आपण ठरवतो का रे की सुप्रीम कोर्टाचं अधिकार क्षेत्र माझ्या लागू होईल की मी ठरवेल? कंपल्सरी ज्युरिडिक्शन येते. कसं आहे कंपल्सरी ज्युरिडिक्शन? हे व्हॉलंटरी आहे, कारण वी आर डिलिंग विथ सॉव्हरेन नेशन स्टेट्स इन वेस्टफालियन ऑर्डर. वेस्टफालियन व्यवस्थेमध्ये आपण सार्वभौम राज्याबद्दल बोलतोय आणि म्हणून तो ऑप्शनल क्लॉज, तो एक भाग झाला. आणि दुसरा मुद्दा, एक मला तो 1/3 देशांनी जॉईन केलं, ते अराउंड 30% कंट्रीज जॉईन दॅट, राईट. अँड दे जॉईन्ड बिकॉज द क्लॉज ऑल्सो सेज दॅट यू कॅन कम आउट ऑफ दॅट क्लॉज ऍट एनी पॉइंट ऑफ टाइम. तुम्ही कमिटमेंट दिली आहे, पण ती कमिटमेंट काढून पण घेऊ शकता. केस आली, कमिटमेंट काढून घ्यायला काय अर्थ मग? द होल ज्युडिशियल इज व्हॉलंटरी. कळलं का तुम्हाला? आता हा तो क्रक्स आहे, बाकी ते मुद्दे बघून घेऊ शकता. 3A, critically examine rise of PRC as a great power. सोपा प्रश्न आहे बरं. And its implications on Asian political order. आता मी जो स्ट्रक्चर सांगतो की थॉट प्रोसेस काय, पुन्हा असा प्रश्न आलाय तुमच्या समोर, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सगळ्यांना माहिती आहे, एव्हरीबडी नोज दॅट राईट नाव करंट अफेअर्स में, इंटरनॅशनल रिलेशन में जर कोणी धुमाकूळ घालत असेल, इफ दिस वन कंट्री विच हॅज लिटरली चेंज एव्हरीथिंग इन लास्ट कपल ऑफ डेकेड्स, दॅट इज PRC. कुठेही जा, ते PRC भूत मानगुटावर आहेच आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय संबंध म्हणले की ते येतच म्हणजे. ठीक आहे. सो गो एनीवेअर, यू नो, देयर इज अ घोस्ट ऑफ द ड्रॅगन PRC, राईट? ओके. अँड दिस राईज ऑफ PRC एक महत्वाचा फॅक्टर म्हणून, एज अ व्हेरी इम्पॉर्टंट फॅक्टर विच हॅज चेंज द पॉलिटिकल ऑर्डर इन एशिया. दॅट बिगिनिंग, ज्याला बघा, म्हणजे बिगिनिंग तर खूप आधी आहे, 2000 पासून आहे, पण ज्याला आपण प्रिसाइजली म्हणून जिथं खरोखर बदल दिसायला लागला, that is ever since Xi Jinping became president of PRC and ever since he announced BRI, Belt and Road Initiative. 2013 पासून पुढे तुम्हाला खूप मोठे बदल झालेले दिसतात. तो व्हॉट ऑल चेंजेस डू वी सी ते बघू आपण. पण मात्र प्रश्न काय बघा, पुढचा मुद्दा काय, एशियन पॉलिटिकल ऑर्डर. एशियन पॉलिटिकल ऑर्डर. आता रिपब्लिक ऑफ चायनाचं काय झालंय, ते सगळे मुद्दे आहेत. त्यांची मिलिटरी वाढली, इकॉनॉमिक पॉवर वाढलेली आहे, पॉलिटिकल पॉवर हाऊस झालंय ते, म्हणजे हे सगळं आपण लिहिलंय ब्रीफली. ठीक आहे. पुढचा मुद्दा असा आहे, when you talk about Asian political order, Asia is biggest continent on the earth. बरोबर? पृथ्वीवरचा सगळ्यात मोठा तो खंड आहे म्हणजे. तर मग एक कुठली ऑर्डर आहे का एशियामध्ये? उत्तर नाही असं आहे. सो व्हॉट काइंड ऑफ पॉलिटिकल ऑर्डर डू वी सी इन एशिया? That has to be understood in terms of balance of power, number 1. And number 2, pan-Asia balance of power is one thing. Other is regional balances of power within Asia. मग ते वेस्ट एशियामध्ये वेगळे बॅलन्स ऑफ पॉवर आहे, डिफरंट बॅलन्स ऑफ पॉवर इन वेस्ट एशिया. सेंट्रल एशिया हॅज गॉट डिफरंट बॅलन्स ऑफ पॉवर. ईस्ट एशिया हॅज गॉट डिफरंट बॅलन्स ऑफ पॉवर. साउथ एशिया हॅज गॉट डिफरंट बॅलन्स ऑफ पॉवर. साउथ ईस्ट एशिया हॅज गॉट different balance of power, and there is one aspect which is quite linked to Asia, that is Indo-Pacific. तर प्रत्येक वेगवेगळ्या भागामध्ये नेमकी काय बदल घडलेत चीनच्या उदयातून ते तुम्हाला लिहावे लागेल. आणि 20 मार्काचा प्रश्न आहे रे, प्रत्येक रिजन बद्दल एक पॅराग्राफ लिहिला ना, तुमचं उत्तर व्यवस्थित बनून जातं. And that is what I have done here, and you know the points, so I would just go through it. See, here I have talked about Indo-Pacific in the first paragraph. The Quad वगैरे सगळं येईल त्याच्यामध्ये.
ठीक है, USA, rules based Indo-Pacific and all that, India, Japan, Australia coming together and all that. Then PRC has massive footprint in West Asia, Central Asia, Southeast Asia, South Asia. मग याच्यामध्ये एक एक्सप्लेन केलाय. प्रिडेटरी इन्फ्रा प्रोजेक्ट, मुद्दाम म्हटलंय प्रिडेटरी, कारण ते हेजिमॉनिक अँबिशन आहे. देयर इज हेजिमॉनिक अँबिशन ऑफ चायना बिहाइंड BRI, राईट. स्कॉलर्सचे रिलेव्हंट नाव लिहा तिथे जिथे आवश्यक आहे. म्हणजे तो कबीर तनेजा नावाचे स्कॉलर आहेत. ते काय म्हणतात बघ, जिओ स्ट्रॅटेजिक शिफ्ट हॅज कम इन वेस्ट एशिया. पश्चिम आशिया, मिडल ईस्ट म्हणतात, तिथे एक महत्वाचं भूसामरिक बदल घडलाय. तो कोणता भूसामरिक बदल आहे थोडक्यात सांगतो. वेस्ट एशिया वॉज डॉमिनेटेड बाय US, राईट, पर्टिक्युलरली सिन्स एंड ऑफ कोल्ड वॉर. त्याच्या आधी सुद्धा होता डॉमिनन्स, पण मग ते इराणमुळे थोडं वेगळं घडलं 1979 पासून पुढे. पण मी त्यात जात नाही, प्रश्न कंटेम्पररी आहे. बरोबर, मागे जाण्यात काहीच अर्थ नाही. लेट अस टॉक अबाउट द कंटेम्पररी वर्ल्ड. सो US had tremendous domination over West Asia, but many West Asian countries have joined BRI, right? And there is increasing Chinese footprint in West Asia, and that has resulted in some kind of changes in the political order of West Asia. समझ में आ रहा है? आता याच्यामध्ये when you say West Asia, what do we see in terms of regional balance of power? You can talk about three major powers, and there's a new entrant, fourth entrant. One, the traditional Sunni power, Saudi Arabia, the traditional Shia power, Iran, right, and then Jew power, that is Israel, right, and Turkey is trying to come in this entire game of power, right. आता हा सगळा खेळ कसं बघायला लागेल तुम्हाला माहितीये का, की इराणवर प्रचंड दबाव टाकला कुणी, डोनाल्ड ट्रम्पने. JCPOA जो एग्रीमेंट था, he exited from that, right, and then he used maximalist pressure policy against Iran. इराणवर जास्तीत जास्त दबाव टाकायचा. As a result of it, Iran gradually went into the sphere of influence of China. चायनीज कक्षेमध्ये यायला लागला तो इराण. येते का लक्षात तुमच्या? मग आता काय परिस्थिती आहे? राईट नाव इराण इज एन्जॉयिंग सपोर्ट ऑफ चायना. तुमच्या माहितीचं सांगतो की तो JCPOA अग्रीमेंट जो होता ना, that JCPOA agreement, right, was signed by बराक ओबामा. तर त्याच्या मागचा मेन फोर्स कोण होता? बराक ओबामा, राईट. आणि बराक ओबामाचा डेप्युटी कोण होता? हु वॉज द डेप्युटी ऑफ बराक ओबामा? The current president of US, Joe Biden, right? So Joe Biden and Obama, it was their thought process that came up with JCPOA, which in a way ended the international isolation of Iran, and things were quite good at that time in West Asia. म्हणजे आपण संघर्ष वगैरे कमी झाला आणि मग सहकार्य वगैरे. मुद्दा असा आहे, when Trump became president, he exited from JCPOA and he put a lot of pressure on Iran. आता काय होतंय? When Biden came back, many people, many scholars rather, thought that Biden would immediately bring that JCPOA back. So JCPOA agreement परत आणेल म्हणजे कोण? बायडेन. पण झालं काय? त्या माणसाने प्रयत्न केले बरं, पण झालं नाही. का नाही झालं? टाइम्स आर ऑलवेज नॉट सेम. काळ बदलतो, राईट. ते काळ त्या काळात केलं गेलं तर ठीक आहे. आता चीनचा उदय झालाय. आपला सगळा मुद्दा इकडे आहे बरं, तुम्ही लक्षात घ्या. होल डिस्कशन इज बिकॉज ऑफ द क्वेश्चन, राईट. सो राईज ऑफ चायना, अँड चायना इज अ इम्पॉर्टंट पॉवर नाव. आता अमेरिकेने धमकी जरी दिली इराणला, आम्ही तुम्हाला काय तुमच्यावर सँक्शन्स टाकू. देयर इज अ मॅसिव्ह चायनीज इकॉनॉमिक पॉवर विथ देम नाव, राईट. सो इराण हॅज गॉट मच बेटर बार्गेनिंग पॉवर इफ ॲट ऑल दोज वेस्टर्न कंट्रीज गेट इन टू निगोशिएशन्स मोड. आता जर पाश्चात्य देश वाटाघाटी करायला आले इराण सोबत, आता इराणकडे मात्र भरपूर बार्गेनिंग पॉवर आहे. वाटाघाटी करण्याची क्षमता जी खूप वाढली आहे. आणि म्हणून आता जर चर्चा झाल्या JCPOA वर, तो US would end up giving lot of concessions to Iran which they don't want. याचा अर्थ काय रे? वेस्ट एशियन पॉलिटिकल ऑर्डर हॅज चेंज्ड. आलं का लक्षात तुमच्या? आता हे मी एक्सप्लेन केलं, बाकीचे तुम्ही बघून घ्या. मग साऊथ एशिया आहे, तिथं काय घडतंय? श्रीलंकेचं उदाहरण म्हणजे आताच, बरोबर. साऊथ ईस्ट एशियामध्ये साऊथ चायना सीचं काय गोंधळ घातलाय चीनने, सांगायची गरज पडू नये मला, राईट. वी हॅव टॉक्ड अबाउट दॅट नंबर ऑफ टाइम्स, राईट. सो साऊथ एशियामध्ये काय घडतंय, इंडो पॅसिफिक मध्ये काय घडतंय, साऊथ एशियामध्ये काय घडतंय, सेंट्रल एशियामध्ये काय घडतंय. सेंट्रल एशिया थोडक्यात सांगतो. Central Asia was the first area where BRI was kind of introduced, right? China had an old kind of, precedent or some kind of background, not precedent, background as far as Central Asia is concerned. काय background आहे चायनाचं?
Central Asia was part of Soviet Union. हे सगळ्यांना माहिती आहे, everybody knows that, right? And in 1968-69, Soviet Union and China had a conflict over the boundary. But in 1991, December 1991, when Soviet Union collapsed, and these countries became independent countries, Kazakhstan, Turkmenistan, Kyrgyzstan, वगैरे. The moment they became independent, China quickly resolved the boundary issue to their favor. आता छोटे देश आहेत ना ते, ठीक आहे. And going forward, आता म्हणजे fast forward to contemporary times, right? China is trying to create dominance in Central Asia through BRI, but Russia always looked at Central Asia as their own backyard. रशिया कसं बघतो त्याला, घराचं अंगण आहे आमच्या, म्हणजे असं, बरोबर, their own backyard, right? पण तिथे चीनचा प्रभाव तो त्यांना फारसा सहन होत नाही. मागच्या दशकभरामध्ये, विशेषतः 2012 पासून वगैरे, 11-12 पासून, Putin is absolutely unhappy with India. He is of the opinion that India is going very much close to US, and he is very critical of the foundational agreement that we signed with US. US मध्ये आपण agreement sign केलं, त्याच्याबद्दल तो critical आहे म्हणजे. So what we see, as far as Putin is concerned, that he is now going closer to China. पण मग हे घडत असताना सुद्धा भारताला SCO वर घ्यायचा अट्टास का धरला पुतीनने? Why Putin insisted inclusion of India into SCO? He was trying to balance China, because रशियाकडे तेवढी आर्थिक ताकद नाही आहे. They don't have economic power. याचा अर्थ काय रे? सेंट्रल एशिया मधलं सुद्धा पॉलिटिकल ऑर्डर बदलत आहे चीनच्या उद्यामुळे. बऱ्याच ठिकाणी बदल घडलेत रे, ते तुम्हाला लिहावे लागतील. कळलं का तुम्हाला? 3A. Now 3B, कॉन्सेप्च्युअल डायमेन्शन्स ऑफ कलेक्टिव्ह सिक्युरिटी. म्हणून कॉन्सेप्ट नीट वाचा असं मी नेहमी सांगतो. कलेक्टिव्ह सिक्युरिटीचा प्रश्न का आला माहितीये का? कारण असं म्हटलं गेलंय की युक्रेन वॉर इज अनदर इंडिकेटर ऑफ फेलियर ऑफ कलेक्टिव्ह सिक्युरिटी सिस्टम. सामूहिक सुरक्षा व्यवस्था ही कुणाद्वारे चालवली जाते, किंवा सामूहिक सुरक्षा ही संकल्पना किंवा हे तत्व युनोचं मूलभूत तत्व आहे, आणि त्याच आधारावर लीग ऑफ नेशन स्थापन झाला होता, बरोबर? वुड्रो विल्सनची कल्पना होती. सो कलेक्टिव्ह सिक्युरिटी इज अ कॉन्सेप्ट based on which UN works. So UN could not prevent the Ukraine war, and that is a failure of collective security as a concept. आणि म्हणून तो प्रश्न आला. कुठेतरी काहीतरी करंट मध्ये रेफरन्स असतो, बरं. हा प्रश्न पण वेगळ्या प्रकारे विचारला होता टेस्ट सिरीज मध्ये, युक्रेनच्या माध्यमातून विचारला होता, ठीक आहे. क्रिटिकली इव्हॅल्युएट द कॉन्सेप्ट ऑफ कलेक्टिव्ह सिक्युरिटी, आणि ती युक्रेन संदर्भात द कॉन्टेक्स्ट ऑफ युक्रेन वॉर असं आपण ते टाकलं होतं, ठीक. कंटेंट तुम्ही वापरू शकता याच्यामध्ये. आता ही कॉन्सेप्ट मी शिकवली क्लासमध्ये. आय हॅव discussed about this in detail, right? It's a coercive mechanism to deter the aggression. Peace and order साठी आहे, आणि त्याच्यामध्ये तो प्रिन्सिपल one for all and all for one. त्याचं एक इंटरप्रिटेशन इकडे आयनिस क्लॉडने दिले या ठिकाणी म्हणजे, आणि दुसरं इंटरप्रिटेशन मॉर्गनथॉने दिले, one for all, all for one. आणि मग BN मेहरिश. हे 3 आयाम आहेत. काय ते? These are 3 dimensions of concept of collective security. विचारले काय? डायमेन्शन्स. तुम्ही डायमेन्शन दिले पाहिजे. यू शुड राइट डायमेन्शन्स. कंटेंट कहां से? विकी मल्होत्रा. कॉन्सेप्ट म्हटलं ना की विकी मल्होत्रा. तुम्हाला माहितीये की तुम्हाला नोट्स दिल्यात आपण, बरोबर? तरी पुस्तक वाचाय का सांगतो माहिती का मी? बिकॉज while reading the books you develop that skill of writing an answer in the language of political science with divergent views. आता आहे ते पुस्तक तुम्हाला जर छापून मी नोट म्हणून दिलं, त्याचे 2 प्रॉब्लेम येतात. एक तर ते प्लॅजरिझम होतं म्हणजे, आणि दुसरं काय, पुस्तक तेच आहे तुम्ही तेच दिले, मग काय अर्थ आहे असं वाटतं. बरोबरच आहे ना, ते काही चुकत नाही. त्यामुळे नोट्स आपल्याला रिऑर्गनाइज करून द्यावे लागतात, थोडं तुम्हाला सोपं व्हावं म्हणून. पण मग सोप्यांची परीक्षा नाही. यू नीड टू गो फॉर मोर अँड मोर रिडिंग. ट्राय टू अंडरस्टँड दिस. ऍडिशन्स करा त्याच्यामध्ये नोटमध्ये. मी असं म्हणत नाही की पूर्ण एंड टू एंड पुस्तक वाचा. यू रीड द नोट्स, right? And then look at the content, and whenever you need more content, go to the book for that topic only and add the information. That is what you are supposed to do. So this is concept of collective security. There are 3 dimensions. Claude चा एक आहे, Morgenthau आणि BN Merish. Go through it. C, discuss efficacy of global conventions to combat international terrorism. प्रश्न काय बघा. You please carefully try to understand the question. Question is regarding global conventions to counter terrorism.
But what is being asked? Efficacy. How efficient those conventions have been. We know that those conventions have not been very effective. Few of them were effective. And whatever effectiveness we saw is after 9/11. 9/11च्या हल्ल्यानंतर सिरियस झाला. आणि मग ते कन्व्हेन्शनचं इम्प्लिमेंटेशन सुरू झालं. आणि तो मुद्दा पहिल्याच पॅराग्राफमध्ये सांगून दिलाय इंट्रोडक्शन. आणि त्यात हे सांगितलंय की मुळातच एफिकसी जी आहे इज सर्कमस्क्राइब्ड बाय इट्स ओन नेचर अँड नेचर ऑफ थ्रेट दॅट टेररिझम पोजेस. मुख्य विषयाला हात घातला पाहिजे तुम्ही उत्तराची सुरुवात जेव्हा करता तेव्हा इंट्रोडक्शन में यू मस्ट टच दी मोस्ट इंपॉर्टंट थीम ऑफ क्वेश्चन. राइट. व्हाट इज बीइंग सेड हियर? एफिकसी इज सर्कमस्क्राइब्ड बाय इट्स ओन नेचर अँड देन नेचर ऑफ थ्रेट दॅट टेररिझम पोजेस. याचा अर्थ काय? कन्व्हेन्शन जे आहेत ना, जे काही अग्रीमेंट्स आहेत त्यांचं नेचर कसं आहे नेमकं? स्कॅटर्ड आहे रे, ते एकत्रित नाही केलेलं. ते वेगवेगळे कन्व्हेन्शन वेगवेगळ्या प्रकारे हाताळतात. त्याचं स्वरूपच मुळात काय? त्याची परिणामकारकता कमी करतं. आणि दुसरा मुद्दा, दहशतवाद हा धोका फार वेगळ्या स्वरूपाचा आहे, डायनामिक अशा प्रकारातला म्हणजे. बरोबर. अँड दॅट्स वाय त्यातून सुद्धा मर्यादा येतात. सो एफिकसी मर्यादित झाली आहे ह्या दोन फॅक्टरमुळे. मग ते एक्सप्लेन करायचं पुढे जाऊन आपल्याला. मग पहिला पॅराग्राफ तुम्हाला कन्व्हेन्शनचं नेचर सांगेल उदाहरणासहित. कोणते कन्व्हेन्शन आहेत बाबा तेही सांगितले आहेत वेगवेगळे, कोणत्या कोणत्या काळात आले. आणि मग तो एक फ्रेमवर्क, दॅट फ्रेमवर्क ऑफ इव्हेंट ते सांगितलंय. आणि हे आपल्या जीएसच्या नोटमध्ये राहील. GSIR. In GSIR, I have given this to you. All the conventions, protocols, list दिली पूर्ण म्हणजे. उल्लेख करा आणि हे सांगा की हे सगळं जरी असलं तरी झालंय काय? The framework is quite comprehensive. But, however, the fact that UNO essentially operates in Westphalian system, implementation मर्यादा येतात. बरोबर आहे का? सगळ्या जगाला माहित नाही का रे पाकिस्तान काय करत होते? मग आता पाकिस्तानवर हे सगळं लागू का होत नाही? त्याची दोन कारण आहेत. पाकिस्तान सार्वभौम देश आहे. वी आर लिव्हिंग इन वेस्टफालियन सिस्टम. नंबर 2, नेक्सस बिटवीन ग्लोबल पॉलिटिक्स अँड टेररिझम. याच्यावर प्रश्न विचारला तुम्ही यावर्षी टेस्ट सिरीज मध्ये. कंटेंट जो असतो ना उत्तरातला मॉडेल आन्सर मधला, तुम्ही तो इतर ठिकाणी वापरू शकता. यू कॅन यूज दॅट एल्सवेअर एज वेल. दहशतवाद आणि राष्ट्रराज्य, विशेषतः महासत्ता, यांचा जवळचा संबंध आहे. कळतंय का? अँड दॅट्स वाय इट बिकम्स डिफिकल्ट टू इरॅडिकेट टेररिझम. त्यामुळे किती जरी कन्व्हेन्शन झाले, ऍज लॉंग एज दॅट पॉवर पॉलिटिक्स इज गोइंग ऑन अँड टेररिस्ट ऑर्गनायझेशन्स आर बीइंग युज्ड एज प्रॉक्सी, राईट, इट इज डिफिकल्ट टू एलिमिनेट देम. सो कन्व्हेन्शन्सवर मर्यादा कधी येते? वेस्टर्न ऑर्डरमुळे येते. आणि कशामुळे येते? त्या पॉवर पॉलिटिक्समुळे जगातल्या. म्हणून त्याचा इफेक्ट कमी आहे. हे लिहिले आपण इकडे, उदाहरणं दिली आहेत, बघून घ्या म्हणजे. आणि ब्रूस हॉफमन यांचे खूप सुंदर ऑब्झर्वेशन आहे. व्हेरी व्हेरी इंटरेस्टिंग ऑब्झर्वेशन. ही सेज टेररिझम हॅज एक्झिस्टेड फॉर 2000 years. म्हणजे जितका जुना मानवी सभ्यतेचा इतिहास आहे ना, ह्युमन सिव्हिलायझेशन. मी स्टोन बद्दल बोलत नाही बरं. सिव्हिलायझेशन आहे ना, आय एम टॉकिंग अबाउट सिव्हिलायझेशन. तेव्हापासून दहशतवाद विषय आहे खरं तर. म्हणजे काही एक गोष्टींचा वापर दहशत निर्माण करण्यासाठी करणे आपल्याला खूप आधीपासून आहे. राईट. आणि काय म्हटलंय बघा. मग आता ही मेथड, इफ दिस मेथड हॅज सर्वाइव्ड फॉर 2000 years, याचा अर्थ काहीतरी असेल ना त्याच्यामध्ये. तो काय म्हणतो? दिस सर्वायवल इज बिकॉज ऑफ व्हॉट? एबिलिटी टू अडॅप्ट अँड ऍडजस्ट टू चॅलेंजेस अँड टू कंटिन्यू टू आयडेंटिफाय अँड एक्सप्लॉइट इट अपोनंट्स व्हल्नरेबिलिटीज. एका बाजूला बदलत्या काळाला अनुकूलन करून घेतो दहशतवाद, बरोबर. आणि दुसऱ्या बाजूला त्याचा जो अपोनंट आहे म्हणजे पॉलिटिकल सिस्टम, त्याच्यामधल्या उणीवा, त्याचे फायदे उचलतो आणि त्यातली मर्मस्थान. आलं का लक्षात तुमच्या? मग आता एक साधी गोष्ट आहे. इफ यू वॉन्ट टू मेक दोज कन्व्हेन्शन इफेक्टिव्ह, तुम्हाला जर कन्व्हेन्शन इफेक्टिव्ह करायचे असतील तर काय करायला लागेल? दोज कन्व्हेन्शन मस्ट बी एजाईल. दोज मस्ट बी लाईक टेररिझम. टेररिझम तुम्हाला बदलतो, मग तुम्हाला उपाय बदलायला लागतील ना, डायनेमिक ठेवायला लागेल तुम्हाला ते. इट हॅज टू बी dynamic one. If they are adapting to the new situation, you have to adapt to the new situation to counter them. शत्रू जसा आहे ना तसा तुम्हाला व्हावं लागेल. लक्षात घ्या. गेटिंग दिस? बाजीरावचा पराभव का नाही करू शकले कोणी त्यावेळेस बाजीरावांचा? बिकॉज ही वॉज क्वाईट डायनेमिक. मग त्याचा पराभव करायचा असेल तर तेवढं डायनेमिक तुम्हाला व्हावं लागेल. आता बाजीरावला दहशतवादी म्हणतोय का नाही? काय ते वेगळा अर्थ काढू नका. म्हणजे मी फक्त उदाहरण सांगितलं
की दोन जे प्रतिद्वंदी असतात, पराभव करायचा असेल तर तुमचा प्रतिद्वंदी कसा आहे, त्याचं स्वरूप काय हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे, तरच तुम्हाला उत्तर काढता येईल. आणि होतंय काय की वेस्टफालियन सिस्टम आणि पॉवर पॉलिटिक्स याच्यामुळे त्या कन्व्हेन्शन मध्ये त्या प्रकारची लवचिकता, डायनॅमिझम येतच नाही, गतिशीलता, आणि म्हणून ते अवघड जातं. म्हणजे हे सगळी कारणं पण सांगितली बरं आपण, आणि शेवटी सांगितलंय की एफिकसी ऑफ ग्लोबल कन्व्हेन्शन्स इज लिमिटेड अँड बिकॉज ऑफ व्हॉट, वेस्टफालियन सिस्टम, ग्लोबल पॉवर पॉलिटिक्स. आणि जोपर्यंत रूट कॉज तुम्ही शोधून काढून ते संपत नाही तोपर्यंत दहशतवाद संपण्याची शक्यता कमी आहे. रूट कॉजेस, मुख्य कारण काय, त्याचा शोध घेणं गरजेचं आहे. क्वेश्चन नंबर 4 ए, आयडेंटिफाय, इव्हॅल्युएट reasons for deadlock in WTO negotiations on fisheries between developing and developed countries. म्हणजे विकसित आता लेटेस्ट आहे बरं, करंट अफेअर्सचा विषय, आणि कधीपासून करंट अफेअर्स मध्ये जवळपास 10 वर्षापेक्षा जास्त पासून आहे. म्हणजे काही विषय करंट अफेअर्स असतात 2 दशक 1 दशक, ओके, त्यातला प्रकार आहे. अग्रीमेंट ऑन ऍग्रिकल्चर, शेतीवरचा करार, अँड अग्रीमेंट ऑन फिशरीज, दीज आर 2 अग्रीमेंट्स विच आर इन निगोशिएशन फॉर लॉंग टाइम, राईट. 3 सबसिडीज आहेत, त्याच्यावर वाद आहे. करंट मधला कंटेंट आणून दिले तुम्हाला, तो वाचा. म्हणजे एक आहे ते IUU फिशिंग, इलिगल, अनरिपोर्टेड अँड अनरेग्युलेटेड. दुसरा आहे तो ओव्हरफिश्ड स्टॉक्स. तिसरा आहे तो ओव्हर कॅपॅसिटी अँड ओव्हर फिशिंग. थोडक्यात मी तुम्हाला दोघांचे मुद्दे सांगतो, डेव्हलप्ड कंट्रीज अँड डेव्हलपिंग कंट्रीज. वी वुड ब्रीफली टॉक अबाउट देअर आर्ग्युमेंट्स अँड वी वुड गो अहेड. फर्स्ट, developed countries say that there has to be some kind of a standard regulatory framework applicable across the world. त्यांचं काय म्हणणं आहे, एक प्रमाणित अशा प्रकारचे रूल बुक किंवा एक नियमावली असायला हवी, सगळीकडे लागू व्हायला पाहिजे. याचं काउंटर कसं करतात डेव्हलपिंग कंट्रीज, जेव्हा की विकसित देश आणि विकसनशील देश यांच्यामध्ये प्रचंड तफावत आहे, बरोबर. वन फिट्स ऑल, म्हणजे वन साइज फिट्स ऑल, एकच नियम सगळ्यांना लागू करणं चुकीचं आहे. अशा प्रकारे सोल्युशन आणून नाही, बरोबर. मग त्या बदल्यामध्ये हे काय म्हणतात, मग व्हॉट डू दे डिमांड, डेव्हलपिंग कंट्रीज, द डिमांड फॉर व्हॉट इज कॉल्ड SDT, स्पेशल अँड डिफरन्शियल ट्रीटमेंट. थोडीशी विशेष अशा प्रकारची वागणूक आणि वेगळी वागणूक दिली पाहिजे, म्हणजे नियम थोडे बदलले पाहिजे. हे झालं जनरल. आता स्पेसिफिक काय, त्या प्रत्येक सबसिडी बद्दल खाली स्पेसिफिक डिस्कशन आहे, तुम्ही प्लीज पाहून घ्या. मी जनरल सांगतो. दुसरा मुद्दा असा, त्यातला कुठला एक मुद्दा घेतला जातो, त्या रिपोर्टिंगचा मुद्दा इकडे, ओव्हर फिश स्टॉक्सचा मुद्दा आहे, बरोबर, ओव्हर कॅपॅसिटीचा मुद्दा आहे. ऑल दिस थिंग्स नीड टू बी ऑब्झर्व, रेकॉर्डेड, राईट. त्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चरच नाही आहे कुणाकडे, डेव्हलपिंग आणि डेव्हलप कंट्रीजकडे. आणि दुसरा मुद्दा, डेव्हलप कंट्रीज मध्ये फिशरी हा उद्योग आहे मोठा, इट्स एट द कॉर्पोरेट लेवल. Whereas in developing and underdeveloped countries, most of the developing countries and underdeveloped countries, subsistence level पे है वो. It is at the रोजगार आहे तो, आपला रुटीन ज्याला म्हणतो आपण डे टू डे, रोजगार आहे तो. आणि fish happens to be an important source of proteins and nutrition for a vast population. आणि त्यांना जर तुम्ही मर्यादा आणल्या ना, त्यांच्या रोजच्या न्यूट्रिशनचे प्रश्न येऊ शकतात. आणि मला आता सांगा, ते महत्वाचं नाही का? मग असं कसं करता येईल की तिकडचे नियम सारखे इकडचे नियम सारखे, इट्स इम्पॉसिबल. तर हे मुद्दे डेव्हलपिंग कंट्रीजचे आहेत. आणि मग डेव्हलप कंट्रीज काय म्हणतात, नेशन्स लाईक इंडिया रूल ब्रेकर्स, रूल ब्लॉकर्स. मग त्यातून ती डेडलॉक तयार झालाय. तुम्हाला सांगायचं म्हणजे की डेडलॉक का तयार झालाय, आलं का लक्षात तुमच्या? आता एक स्पेसिफिक बाब सांगतो आणि पुढे जातो. एक जो मुद्दा आला तो कोणता होता, नियमांच्या अडचण ठरणारा, नियमांना अडचण ठरणारा, व्हॉट आर द मेजर हिंड्रन्स in terms of framing rules for fisheries. आता हा जो मुद्दा मांडला, the point that developing countries came up with, they said that there is no infrastructure आणि मग आमच्याकडे ती कॅपॅसिटीज नाही आहे. त्या केसमध्ये डेव्हलप कंट्रीज काय म्हणाले माहितीये का, ते सगळं तयार करायला 2 वर्ष घ्या, टेक अ विंडो पिरियड ऑफ 2 years. भारत म्हणतो नाही 7 वर्ष पाहिजे. त्याच्यावरती येऊन थांबले आणि तिथेच थांबून गेले. तोही मुद्दा इकडे लिहिला आहे. ओके. त्यानंतर क्वेश्चन नंबर 4B, व्हॉट इज रिअलिस्ट प्रिस्क्रिप्शन टू द स्टेट्स टू एन्श्युअर देअर सर्व्हायव्हल इन अनर्किकल वर्ल्ड. इंटरेस्टिंग प्रश्न आहे फार. वास्तववाद्यांनी काय सोल्युशन किंवा उपाय सांगितलाय कशाला, अराजकतेच्या आंतरराष्ट्रीय व्यवस्थेमध्ये एखाद्या देशाला टिकून राहायचं असेल तर, अस्तित्व टिकवायचं असेल तर काय दिले सांगा बरं, एका शब्दात सांगायचं. टेल मी इन वन वर्ड.
व्हॉट इज द प्रिस्क्रिप्शन ऑफ रिअलिस्ट स्कॉलर्स? एकच शब्दात, राईट, पॉवर. हा, पॉवर इज द सोल्युशन. मग आता फक्त पॉवर लिहून चालणार आहे का? नाही. आता उत्तर कसं लिहायचं? थॉट प्रोसेस लक्षात घ्या. उत्तर तुम्हाला मिळून जाईल ते. आपण ते बोललेलोच आहे, म्हणजे थिअरी. वी हॅव टॉक्ड अबाउट थिअरी, ऍप्लिकेशन ऑफ थिअरी. नाव आता मी थोड्या वेळ बोलल्याप्रमाणे न्यू क्लासिकल, क्लासिकल रिअलिझम, बरोबर, स्ट्रॅटेजिक रिअलिझम, त्यानंतर निओ रिअलिझम, स्ट्रक्चर रिअलिझम. एका वाक्यात सांगतो बरं मी प्रिस्क्रिप्शन काय, आणि ते एक्सप्लेनेशन आहे, प्रत्येकाचे पॅराग्राफ आहे. All the realists prescribe increasing national power for the sake of survival in anarchical world, because nobody is going to provide security to you. जिथं अराजकता आहे, जिथं व्यवस्था नाही, तुम्हाला सुरक्षा कोण प्रदान करणार? कोणीच नाही. मग ती कशी तुम्ही आणायची? स्वतःची सत्ता वापरून. मग ती वाढवावी लागेल. आता याच्यामध्ये क्लासिकल, न्यू क्लासिकल रिअलिस्ट, दे टॉक अबाउट एथिक्स ऑफ स्टेटक्राफ्ट. सत्तेचा वापर कसा करायचा तुम्हाला? एथिक्स ऑफ स्टेटक्राफ्ट. त्याच्यामध्ये एक नैतिकता आहे बरं. ती कोणत्या प्रकारची? मॅकियावेलियन टाइप ऑफ एथिक्स. ठीक आहे, म्हणजे प्रायव्हेट एथिक्स तुम्ही लावू शकत नाही. कशाला? पॉलिटिकल डोमेनला. मग तो पहिला मुद्दा आपला. मग त्यात मॉर्गेन्था येतो, म्हणजे मॉर्गेन्था कम्स इन दॅट. एनिमल्स डॉमिनंट, यूज ऑफ पॉवर, बट दॅट यूज ऑफ पॉवर हॅज टू बी अकॉर्डिंग टू एथिक्स ऑफ स्टेटक्राफ्ट, बरोबर. अँड दॅट इज मॅकियावेलियन टाइप ऑफ स्टेटक्राफ्ट. ओके, तो नॉर्मेटिव्ह आस्पेक्ट आहे त्याच्यामध्ये, मॅकियावेलियन टाइप एथिक्स ऑफ स्टेटक्राफ्ट. हे झालं. सोल्युशन काय? तुम्ही जबाबदारीने शासन चालवलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये सत्तेचा वापर केला पाहिजे. कोण म्हणतो? मॉर्गेन्था, बरोबर. आणि त्यालाच तो एथिक्स म्हणतो. कोणती जबाबदारी आहे? शासनकर्त्यावर खूप मोठी जबाबदारी. जेव्हा एक व्यक्ती स्वतःसाठी नैतिकता लावतो, नाही का, त्याचे परिणाम तो फक्त व्यक्ती भोगतो, बरोबर आहे का? नैतिक किंवा अनैतिकता. पण मग समजा केवळ नैतिकतेचा वापर करून संपूर्ण राष्ट्राला आणि लोकांना प्रचंड मोठ्या संकटाला सामोरं जावं लागणार असेल, त्या केसमध्ये राज्यकर्त्यांनी अनैतिक सुद्धा वागायला हवं, लोकांचं रक्षण करण्यासाठी. मॅकियावेली. तर ती थिंकिंग हा मॉर्गेन्था मांडतो. याचा अर्थ, दुसरा अर्थ हा होतो मित्रांनो, द अदर आस्पेक्ट ऑफ दिस इज दॅट मीन्स यू शुड नॉट यूज अनएथिकल मीन्स, राईट, ऍज अ मॅटर ऑफ रूल. अनैतिक व्हायचं म्हणून अनैतिक मार्ग वापरायचा नाहीये. जिथं तो अतिशय आवश्यक असेल, राष्ट्रीय हित साधण्यासाठी आवश्यक असेल, तिथं वापरला पाहिजे. आणि तुम्ही जर सत्तेचा वापर आणि गैरवापर केला आणि सत्तेचा अनियंत्रित वापर केला, तर तुम्ही राष्ट्रासाठी संकट उडवून आणता. कळतं का तुम्हाला? अशा प्रकारची जबाबदारीची भाषा आहे. त्यामुळे शासनकर्त्यांनी जबाबदारपणे सत्तेचा वापर करून आपल्या राज्याचं हित, कोणतं हित? अस्तित्व टिकून ठेवण्याचं जपलं पाहिजे. गॉट द पॉइंट? सो दी स्टेटक्राफ्ट इज व्हॉट? इट्स आर्ट ऑफ स्टेटक्राफ्ट, wherein you use the power and ethics, political ethics, carefully in order to ensure the survival of the state. पुढचा मुद्दा, स्ट्रॅटेजिक रिअलिझम. कुणाचा? थॉमस शेलिंग, राईट. व्यूहरचनात्मक वास्तववाद. थॉमस शेलिंग applies the similar kind of thinking, but strategically. त्याचं म्हणणं काय माहितीये का? You focus on the output. कुठलं आउटपुट? Morgenthau has focused on human beings, right? Whereas Schelling makes you go for, तो काय म्हणतो? ह्युमन बिंग तसे आहेत माहितीये ना, ते रॅशनल आहेत. वी नो दॅट व्हेरी वेल, राईट. ह्युमन नेचर कसं माहिती आहे? तर पुढचं बोला म्हणजे. सो ह्युमन नेचर अँड एथिक्स, त्याला तो गृहीत धरतो इन द बॅकग्राऊंड. कोण? शेलिंग. अँड ही मेक्स यू फोकस ऑन दी पॉलिसी मेकिंग, द फॉरेन पॉलिसी मेकिंग आणि फॉरेन पॉलिसीमध्ये डिसिजन मेकिंग. आणि त्याच्यात तो पॉवर कशा प्रकारे अप्लाय करतो बघा. तिथे पॉवर एथिक्स ऑफ स्टेटक्राफ्टच्या माध्यमातून अप्लाय केली गेली, बरोबर आहे. शेलिंग अप्लाइज पॉवर इन द फॉर्म ऑफ डेटरन्स, इन द फॉर्म ऑफ डेटरन्स इन अ पिक्युलियर इरा विच इज अ न्यूक्लियर इरा. प्ररोधनाची संकल्पना वापरून तो हे सांगतो. ते एका वाक्यात सांगतो तो कसं बोलतो म्हणजे. आणि ते आपल्या बुकलेटमध्ये आहे बरं, आपल्या त्या ते वाक्य मी ते लिहिलं नाही, पण ते समजून घेण्यासाठी ते वाक्य लिहिताना ते वेगळं लिहायचं म्हणजे. ते वाक्य काय बघा. एखाद्या सिंहाला तुम्ही जर ट्रॅप केलं आणि त्याला कुठलाच मार्ग सोडला नाही, तुमच्या अंगावर उडी घेऊन येतो म्हणजे. याचा अर्थ काय माहितीये का? यू मॅनिप्युलेट द थ्रेट इन दिस मॅनर दॅट द टार्गेट ऍक्टर इज लेफ्ट ऍटलिस्ट वन पाथ टू एस्केप. तुम्ही समोरच्या टार्गेटला, तुमच्या टार्गेटला बाकी सगळीकडून अशा प्रकारे धोके निर्माण करायचे की फक्त एक मार्ग राहिला पाहिजे
तिथून बाहेर पडायला. आणि तो मार्ग कोणता असेल? तो मार्ग असेल की जो तुम्ही त्या ऍक्टरनी घ्यावा हे ठरवलंय. म्हणजे समोरच्यानी कसं वागायचंय. ठीक आहे, समोरच्यावर तुम्ही प्रेशर टाकलं, त्याच्याकडे 4 मार्ग आहेत आणि तुमची इच्छा काय मी प्रेशर टाकलं की त्यांनी हे करावं असं वाटत असेल, तुम्ही 3 मार्ग बंद केले पाहिजेत. कधी सगळे मार्ग बंद करायचे नाहीत, त्यात तुमच्या अंगावर येतो तो आणि नुकसान तुमचं. डेटरन्स रे. आणि म्हणून तू काय म्हणतो माहितीये का, ब्रूट पॉवर नाही, कोअर्शन. काय वापरलं पाहिजे? बळाचा वापर नाही. तुम्ही काय बळाचा प्रत्यक्षात न केलेला वापर. कळतंय का? थोडक्यात अजून एक वाक्य सांगतो मी तुम्हाला. समोरच्याकडून हिसकावून घेणे हा एक प्रकार, आणि समोरच्यावर अशी परिस्थिती आणणे की त्याने त्यामध्ये दिलं पाहिजे. कळलं का तुम्हाला? आता पॉवर तू कसा वापरतो? डेटरन्सच्या माध्यमातून. कोण? मर्शेमर. प्रिस्क्रिप्शन वेगवेगळे आहे, गोळ्याचं कंटेंट थोडाफार सेम आहे पण ब्रँडिंग वेगळं आहे, आणि त्यात कंटेंट थोडा एक दुसरा वेगळा पण आहे. म्हणजे अलग लक्षात, प्रिस्क्रिप्शन प्रत्येक डॉक्टरचं वेगळं आहे. डॉक्टर आहेत मॉर्गन थॉ, ते वेगळं सांगतात, शेलिंग वेगळं सांगतात. पण पॅरासिटामॉल सगळ्यांनी दिली, दुसरी गोळी कोणती ते बघायला लागेल आपल्याला. म्हणजे ओके. त्याच्यानंतर केनेथ वॉल्ट्स हा सुद्धा सत्तेबद्दलच बोलतो, बट इट टॉक्स इन टर्म्स ऑफ बॅलन्स ऑफ पॉवर. मग तो म्हणतो की बाय पोलर बॅलन्स ऑफ पॉवर इज मच स्टेबल दॅन मल्टिपल. जास्त वेळ घालत नाही, मागे बोललोय मी आताच. ओके. तर फक्त कन्क्लुजन बघा, बरेच कळेल तुम्हाला. बघा, ऑल रिअलिस्ट प्रिस्क्राइब पॉवर, सेल्फ हेल्प फॉर सर्वायवल ऑफ द स्टेट in an anarchical world, but through differing concepts such as ethics of statecraft, deterrence, balance of power, etc. प्रत्येकाने ते सांगितलेले पॉवर अँड सेल्फ हेल्प, पण ते वेगळ्या माध्यमातून. हे सगळे सोल्युशन्स आहेत. These are all prescriptions of realist. Russia-Ukraine crisis has cast a dark shadow on energy needs of member states of European Union. Comment. आता हा परत करंट कंटेम्पररी क्वेश्चन, चालू घडामोडीचा प्रश्न आहे. म्हणजे आता प्रश्न एनर्जी नीड्स वर आहे, मी थोडक्यात सांगतो. फर्स्ट पॉइंट इज देयर इज ट्रिमेंडस डिपेंडन्स ऑफ युरोप ऑन रशिया फॉर एनर्जी सोर्सेस. आकडेवारी सांगायचं तर 77% ऑफ दी एनर्जी सोर्सेस युरोप इम्पोर्ट्स फ्रॉम रशिया. क्रायमियाचा क्रायसिस झाला होता बघा 2014 मला वाटतं, तेव्हापासून युरोपनी रशियावरचं आपलं ऊर्जेच्या संदर्भातलं अवलंबित्व कमी करायला सुरुवात केली. पण मग त्याच्या आधी पण सुरुवात केली होती, जास्त सुरुवात केली, जास्त मोठ्या प्रमाणात. आणि त्यातून ते काही टक्के त्यांचं अवलंबित्व कमी करू शकले. 77 वरून ते 62% आले. आता किती? 62. पण 62 म्हणजे काय आहे? खूप मोठी टक्केवारी आहे. दॅट मीन्स दे आर स्टील व्हेरी मच डिपेंडेंट ऑन रशिया. मग युक्रेन वॉर जेव्हा सुरू झाला ना, त्यातून घडलं काय? मी थोडक्यात सांगतो. सुरुवातीला आता तो पुतीन फार हुशार आहे बरं. त्याने काय केलं माहितीये का, की मी जर हल्ला केला, अमेरिका तर येणार नाही, तो एक्झॉस्ट झाला अफगाणिस्तानात, राईट. आता युरोपियन राष्ट्र येतील का? तिचं आले, येणार तर नाही, कारण न्यूक्लिअर वॉर होईल. बरोबर. आले तर कसं येतील? सँक्शन घेऊन येतील. काय घेऊन येतील? सँक्शन. त्याने सँक्शन टाकले, आम्ही काय एनर्जी देणं बंद करू, सोर्सेस किंवा ड्रॉप आणू, म्हणजे मग त्यांच्यात दबाव येईल. आलं लक्षात? ही त्यांची भूमिका. आणि यांची काय भूमिका आहे युरोपियन देशांची? If we are purchasing the energy sources of Russia, we are indirectly financing the Ukraine war. We are indirectly financing the Ukraine war. आपण जर त्यांच्याकडून ऊर्जा स्रोत विकत घ्यायला लागलो, कोणाकडून? रशियाकडून, या काळात सुद्धा, याचा अर्थ युक्रेन युद्धाचा खर्च आपण करतोय. इकडे विरोध करायचा आणि तिकडून काय खर्चाचे पैसे द्यायचे इनडायरेक्टली. आणि म्हणून युरोपने काय निर्णय घेतला? युरोप डिसाइडेड टू कट द इम्पोर्ट्स फ्रॉम रशिया. मग आता सँक्शन आणि कट दोन्ही आले ना, आले का लक्षात तुमच्या? आणि मग पुतीननी एक महत्वाचं एक तिथे एक सप्लाय करणारी एक लाईन आहे, त्याला काय म्हणतो बघायचं, कुठेतरी लिहिलंय मी ते, ती बंदच करून टाकली त्यांनी. म्हणजे आणि काय सांगितलं माहितीये का? सप्लाय नाही आमच्याकडे म्हणजे ते रिपेअर करायला. वी डोंट हॅव दी रिक्विजिट थिंग्स फॉर रिपेअर ऑफ इट. आणि त्यातून झालं काय? एनर्जी क्रायसिस आहे कुठे? युरोपमध्ये. आणि वेगवेगळ्या पॉलिसीज आणल्या, ते सगळं इथं लिहिले. म्हणजे नॉर्ड स्ट्रीम 1, ओके. आणि त्यातून तो क्रायसिस. आणि आज ऊर्जा संकटाचे दाट मळब युरोपियन खंडावर जमा झाले दिसतात आपल्याला. तेच म्हटलं, दुसरं काय म्हटलं? डार्क शॅडो क्लाउड्स ऑन युरोपियन कॉन्टिनेंट. ओके. आता सेक्शन बी.
काही प्रश्न हे स्टॅटिक आहेत, म्हणजे आधी घडलेल्या गोष्टीवर ते प्रश्न आहेत. तो हा प्रश्न, पीसफुल कोएक्झिस्टन्स रिमेन्स कॉर्नरस्टोन ऑफ इंडियाज फॉरेन पॉलिसी. मग आता साधी गोष्ट आहे, आपल्या सगळ्याला माहिती आहे, म्हणजे कुठून सुरुवात करायची, आर्टिकल 51 कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया. सो इंडिया हॅज कॉन्स्टिट्यूशनल कमिटमेंट टू प्रमोशन ऑफ पीस अँड पीसफुल कोएक्झिस्टन्स. सो आर्टिकल 51. त्यानंतर काय, पंचशील यायला पाहिजे लगेचच, म्हणजे बरोबर. आणि ते एक्सप्लेन करा सुरुवातीचं. आणि ते कुठेपर्यंत आणायचं माहितीये का, युक्रेनच्या केसमध्ये आपण हेच बोललोय. पुन्हा भारताचं तुम्ही भारतीय डिप्लोमॅटचं भाषण बघा त्या UNSC मध्ये. जस्ट लुक ॲट दी स्पीच ऑफ इंडियन डिप्लोमॅट इन UNSC. इंडियन डिप्लोमॅट जेव्हा बोलत होता, काय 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 म्हटलं आपण, किंवा युद्ध लवकरात लवकर थांबायला पाहिजे, बरोबर. अँड वी कंडेम द वॉर. आम्ही काय युद्ध निषेध करतो. म्हणजे मग समोरच्याने विचारलं, देन कंडेम रशिया. नो, वी कंडेम द वॉर. बरोबर. तर डिप्लोमॅटिकली बोलावं लागतं, म्हणजे आपले संबंध रशियाशी. ठीक आहे. आणि पुढचा मुद्दा काय म्हणला आपण, जे काही प्रॉब्लेम्स आहेत, दोज प्रॉब्लेम मस्ट बी सॉल्व्ड पीसफुली. सो वी आर स्टील बिलिव्हिंग इन पीसफुल कोएक्झिस्टन्स. सी राजा म्हणून बरंच काही बोलतात, बरोबर. ते फारच अग्रेसिव्ह झाले अलीकडे. ते मोठे स्कॉलर आहेत, हा, की त्यांच्याबद्दल आपण काहीतरी बोलतो म्हणजे आपण मोठे झालो असं नाही. इतर स्कॉलर्सचं वाचून आपल्याला कळतं की त्यांच्या बोलण्यामध्ये काही मर्यादा आहेत. एवढाच तो भाग आहे, तर वेगळा अर्थ काढायचा नाही कधी. सो सी राजामोहन इज क्वाइट ऑब्सेस्ड विथ गिव्हिंग अवे नॉन अलाइनमेंट. ठीक आहे. सी राजामोहन वॉज एक्सपेक्टिंग दॅट मोदी गव्हर्नमेंट वुड स्टँड बाय US अँड वेस्टर्न कंट्रीज डायरेक्टली ऑन द क्वेश्चन ऑफ युक्रेन वॉर. इतकं सोपं नाही आहे त्यांनी, राईट. सो वी आर नॉट येट ए सुपर पॉवर. We'll go into some kind of conflict, we'll intervene, and we would face the consequences. We are not ready for that, right? So we are still believing in peaceful coexistence. आणि मग मध्ये मी ते युएनच्या फ्रेमवर्क मध्ये आपण कशा प्रकारे इंटरव्हेन्शन सपोर्ट करतो, बाहेर का करत नाही, याचं कारण असं, UN is an organization for promotion of peace. UN would intervene only when there is a question of establishing peace, and that's why we only support those interventions which are within the framework of UN. हा कंटेंट आहे त्याचा. ओके. उदाहरण दिलीत बरं. डिस्कस वेज अँड मीन्स टू रिअलाइज ग्रेटर इकॉनॉमिक कोऑपरेशन अमॉंग मेंबर स्टेट्स ऑफ साऊथ एशिया. हे बोलणार पण नाही मी, बिकॉज आय हॅव गिव्हन यू नोट, राईट, इन GS, अँड वी हॅड डिस्कशन इन दिस थिंग एज वेल, पॉलिटिकल सायन्स लेक्चर्स, राईट. आणि त्याच्यामध्ये आपण सरळ सरळ फंक्शनलिझम अप्लाय केलाय, निओ फंक्शनलिझम अँड फंक्शनलिझम. वी हॅड इनफ डिस्कशन ऑन दिस टू. तुम्हाला मी नेहमी सांगितलं, म्हणजे आय हॅव ऑलवेज टॉक्ड अबाउट दिस whenever I taught functionalism and neo-functionalism. मी तुम्हाला नेहमी सांगायचो, use this in questions on regional integration, regional cooperation. जेव्हा जेव्हा प्रादेशिक इकॉनॉमिक कोऑपरेशनचा मुद्दा येईल, तेव्हा तेव्हा तुम्ही कार्यवाद आणि नवकार्यवाद वापरला पाहिजे, बरोबर. ते मुद्दे इथं आहेत. तेव्हाच फंक्शनलिस्ट आणि निओ फंक्शनलिस्ट म्हणजे काय काय म्हटलंय बघा त्याच्यामध्ये. तर ते मी डिस्कस नाही करत पूर्णपणे. तर थिअरी कशी वापरायची पेपर 2 मध्ये, हे उदाहरण आहे मी त्याचं. दिस द एक्झाम्पल. ओके. आता अर्थात याच्यामध्ये भारतावर मोठी जबाबदारी येते, कारण इंडिया इज इन ड्रायव्हर्स सीट. युरोपमध्ये जर्मनी इज दी रिलेटिव्हली बिगर इकॉनॉमी, अँड जर्मनी टेक्स लॉट ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ EU, राईट. आणि त्यातून जर्मनीवर अंतर्गत लोक टीकाही करतात, म्हणजे ठीक आहे. आणि मग जर्मनी इतर युरोपियन देशापेक्षा इतकी मोठी अर्थव्यवस्था असली, तर भारत इतकी मोठी अर्थव्यवस्था आहे. देयर इज अ ह्यूज डिस्टन्स बिटवीन इंडिया अँड अदर कंट्रीज. मग जबाबदारी तितकीच मोठी होते, म्हणजे बरोबर. तो एक मुद्दा दिला मी इथे, तो वाचून घ्यानंतर. ओके. डिस्कस स्टेप्स रिक्वायर्ड टू रिअलाइज हायड्रो कोऑपरेशन बिटवीन इंडिया अँड बांगलादेश. थोडक्यात सांगतो. आता विचारलंय काय, स्टेप्स रिक्वायर्ड कसे काढायचे, हाऊ टू कम अप विथ स्टेप्स फ्रॉम प्रिव्हियस एक्सपिरियन्स, राईट. यू मस्ट टॉक अबाउट प्रिव्हियस एक्सपिरियन्स अँड टॉक अबाउट द डिफिकल्टीज इन प्रिव्हियस एक्सपिरियन्स, गिव्ह द सोल्युशन्स टू इट, बरोबर. मग आता 2 असे एक्सपिरियन्स आहेत प्रिव्हियस आपले. एक आहे हे गँजेस वॉटर शेअरिंग अग्रीमेंट, हा एक अग्रीमेंट आहे. दिस इज वन. दुसरा मैत्री ब्रिज ऑन फेनी रिव्हर. सो दीज 2 डिस्प्युट्स वेर सॉल्व्ड सक्सेसफुली. आणि इथं जे केलं गेलं त्याच प्रकारे तुम्ही आता तिस्ता वॉटरच्या बाबतीमध्ये केलं पाहिजे. यू शुड डू इट अबाउट तिस्ता वॉटर एज वेल. तर ते सोल्युशन दिले. प्लस देयर इज अन आस्पेक्ट ऑफ फेडरलिझम, म्हणजे वेस्ट बंगाल. थोडक्यात द मेजर प्रॉब्लेम इज हाऊ वेस्ट बंगाल लुक्स ॲट इट. मग आता वेस्ट बंगाल असं का करते पश्चिम बंगाल, ठीक आहे, मुद्दाम करतात, तसंही नाही. म्हणजे ड्युरिंग ड्राय सीझन देयर इज अ पॅडी क्रॉप ऑन द बोथ साइड्स ऑफ बॉर्डर. बोरो पॅडी म्हणतात त्याला, ठीक आहे. दॅट क्रॉप रिक्वायर्स वॉटर, आणि ड्राय सीझन मध्ये वॉटर नसेल तर क्रॉप फेल्युअर होतं, म्हणजे. सो बोथ नीड इट.
त्या संदर्भात सुद्धा काय केलं पाहिजे हे दिलेलं आहे. इट इज गिव्हन हिअर आन्सर मध्ये, गो थ्रू इट. डी, एक्सप्लेन सिग्निफिकन्स ऑफ बेका. माहिती असेल, वन ऑफ दी फाउंडेशनल अग्रीमेंट साइन बिटवीन इंडिया अँड US. हा फोर्थ आहे बरं, लास्ट वन. यातून इंडिया US स्ट्रॅटेजिक रिलेशनशिप हॅज इन्क्रीज. मग त्याचे फायदे काय विचारले किंवा महत्व काय कशामध्ये? इंडो US स्ट्रॅटेजिक रिलेशन्स. इंडो US स्ट्रॅटेजिक रिलेशन्सला टर्निंग पॉइंट कधी मिळाला माहिती आहे का तुम्हाला? When US understood that China is going to be a next challenge, right? So containment of China ही पॉलिसी सुरू झाली कधीपासून? 2000 पासून पुढे. If you remember in the lectures, I always talk about this. वाजपेयींनी एक लेटर दिलं होतं क्लिंटनला, बिल क्लिंटनला, अणु चाचण्या केल्यानंतर. After 1998 nuclear test, Vajpayee wrote a letter to Bill Clinton, and that काय नव्हतं रे, we conducted nuclear test keeping in view China threat. In a way, he was trying to communicate to US that China is going to be a threat to both of us. चीनचा धोका आपल्या दोघांना असणार आहे भविष्यात. ते समजायला थोडा वेळ लागला, युएसला 2-1 वर्ष लागली क्लिंटन ऍडमिनिस्ट्रेशनला. आणि त्यांना जेव्हा समजलं ना, त्यानंतर भारत आणि अमेरिकेचे संबंध पूर्ण बदलले. बरं आलं का लक्षात तुमच्या? आणि मग पहिल्यांदा आपण वाजपेयींच्या काळामध्ये पहिलं अग्रीमेंट साईन केलं, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर ते काहीतरी GSOMNIM असं काहीतरी पहिला अग्रीमेंट. दुसरा आहे तो याचा लेमोआ, तिसरा कॉमकासा आणि चौथा बेका. तर 2002 ला पहिला साईन केला आपण. तिथून सुरुवात झाली याची स्ट्रॅटेजिक रिलेशनची. तर महत्वाचा फॅक्टर कोणता रे? चायना फॅक्टर. मग त्या संदर्भात काय काय सांगता येईल तुम्हाला ते लिहायचं तुम्हाला. त्याच्यामध्ये इंडो पॅसिफिक आला, चीनचं नेव्हल प्रेझेन्स आलं, बरोबर. आणि काय काय मिळतं तेही सांगा. म्हणजे यू गेट व्हरायटी ऑफ जिओ स्पेशल डेटा फ्रॉम बेका. बेकामधून काय मिळणार आहे आपल्याला? माहिती मिळणार आहे कशाची? भूभागाची, पाण्याची, बरोबर. सो वी आर गोइंग टू गेट द इमेजेस, इन्फॉर्मेशन, डेटा प्लस क्लासिफाईड इन्फॉर्मेशन. क्लासिफाईड डेटा मिळेल आणि तो फार महत्वाचा असतो रे सिक्युरिटीच्या बाबतीमध्ये, बरोबर. अमेरिकेकडून तो मिळणं आपल्याला शक्य होईल याच्यामुळे. आणि त्यातून इंडिया कॅन गो फॉर ऑल दिस थिंग्स. काय काय गोष्टी? मॅरिटाईम सिक्युरिटी, काउंटर टेररिझम, कोऑपरेशन, ओपन कनेक्टिव्हिटी, रेझिलियंट सप्लाय चेन. कुठे? इंडो पॅसिफिक मध्ये. आणि बेका विल स्ट्रेंथन द क्वाड एज वेल. कळलं का तुम्हाला? ते सगळे फायदे आपल्याला कशाचे? बेकाचे. त्यानंतर क्वेश्चन नंबर ई. आता हा वेगळा थोडासा प्रश्न आहे. पब्लिक डिप्लोमसीचा रोल विचारलाय. व्हॉट इज द रोल ऑफ पब्लिक डिप्लोमसी इन दी एनहान्समेंट ऑफ इंडियाज ग्लोबल स्टँडिंग? थोडा वेगळा आहे. डिस्कस म्हटलंय, यू आर सपोज टू डिस्कस रोल ऑफ पब्लिक डिप्लोमसी इन दी एनहान्समेंट ऑफ इंडियाज ग्लोबल स्टँडिंग. हा जो भाग आहे ना, याला डायरेक्ट उत्तराचा भाग समजू नका. डू नॉट लुक एट दिस इज अ पार्ट ऑफ आन्सर बिकॉज दॅट विल गो बियॉन्ड वर्ड लिमिट. In order for you to understand what is public diplomacy, I have come up with 3 definitions. One, first definition by the person who coined that term. It was Edmund Bullion. He was the one who coined that term. ती संज्ञा पर्यंत या माणसाने आणली, त्यांनी व्याख्या दिली म्हणजे. So what he talked about, public opinion इतर देशामध्ये आपल्याला अनुकूल तयार करण्यासाठी ज्या गोष्टींचा वापर केला जातो त्याला पब्लिक डिप्लोमसी म्हटलं जातं. म्हणजे इतर देशामध्ये आपल्याला अनुकूल अशा प्रकारचे लोकमत तयार करणं, बरोबर. आणि त्याच अर्थाने नवदीप सुरींची एक व्याख्या. नवदीप सुरींची का महत्वाची आहे? बिकॉज ही वॉज द इन चार्ज ऑफ पब्लिक डिप्लोमसी डिव्हिजन इन इंडियाज मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स, राईट. ते त्याच प्रकारे बोलतात टू इन्फ्लुएन्स पब्लिक ऍटिट्यूड्स अक्रॉस द वर्ल्ड. जोसेफ नाईक त्याला जोडतात सॉफ्ट पॉवर सोबत. जोसेफ नाईक कनेक्टेड टू सॉफ्ट पॉवर, राईट. तर याचा आधार घेऊन मग खाली ते उत्तर तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये असं लिहिलंय की नेमकं काय काय घडलंय मागच्या काही 2 दशकामध्ये. खरं तर ग्लोबलायझेशन नंतर आपण याचा वापर सुरू केला जास्त प्रमाणामध्ये. वी स्टार्टेड युजिंग दिस सिन्स 2000 मोस्टली, राईट. अँड वी हॅव बीन कंटिन्युअसली युजिंग सॉफ्ट पॉवर अँड पब्लिक डिप्लोमसी टू एनहान्स इंडिया स्टँडिंग इन द वर्ल्ड. भारताची जी काही इमेज आहे जगभरामध्ये, तर तिचं महत्व वाढवण्यासाठी आपण याचा वापर करतोय. म्हणजे मग खरं तर याच्यामध्ये खूप मोठा बदल वेन प्राईम मिनिस्टर मोदी केम टू पॉवर ते झालं. आणि मग बऱ्याचशा गोष्टी बघा ते मीडियामधून, सोशल मीडियामधून, ही ट्राईज टू पोर्ट्रे डिफरंट थिंग्स अक्रॉस द वर्ल्ड. इंडियाची इमेज बिल्डिंग ज्याला म्हणतो, वेगळ्या प्रकारे ब्रँडिंग त्याचं, ठीक आहे. हे सगळं आपल्याला बघायला मिळतं. ती सगळी उदाहरणं दिलीत बरं इथं, मला दाखवतो. हा तो मुद्दा आहेच आहे. यूज ऑफ सोशल मीडिया, इंडिया सॉफ्ट पॉवर.
हे इन्स्ट्रुमेंट्स आहेत, लिस्निंग, ऍडव्होकसी, कल्चर डिप्लोमसी, एक्सचेंज डिप्लोमसी, इंटरनॅशनल ब्रॉडकास्टिंग, डोमेस्टिक आउटरीच. त्याची उदाहरणं काय? इनक्रेडिबल इंडिया कॅम्पेन बाय टुरिझम मिनिस्ट्री. ठीक आहे, मग भारत किती चांगला देश आहे टुरिझमसाठी दाखवणं, हा एक भाग. त्यानंतर प्रमोटिंग योगा, इंडियन म्युझिक, डान्स, हिंदी, संस्कृत लँग्वेज अक्रॉस द वर्ल्ड. त्याच्यानंतर एक्सचेंज प्रोग्राम, स्टुडंट्स, जर्नलिस्ट, व्हेरियस डेलिगेशन्स. MEAची वेबसाईट, फेसबुक, ट्विटर पेजेस आणि युट्यूब चॅनल. हे सगळे मुद्दे आहेत. आता काय माहितीये का, देर आर सम लिमिटेशन्स. आणि हर्ष पंतनी हेही म्हटलंय बरं, की आपण जो सार्क व्हिडिओ कॉन्फरन्स घेतला, सार्क व्हिडिओ कॉन्फरन्स दॅट वी कंडक्टेड ड्युरिंग पॅन्डेमिक, गोइंग बियॉन्ड द प्रॉब्लेम दॅट वी हॅड विथ पाकिस्तान. पाकिस्तान सोबत संबंध आपले जवळपास थांबलेत, म्हणजे तरी सुद्धा आपण व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली आणि त्यातून भारताची वेगळी इमेज बिल्डिंग करण्याचा प्रयत्न आपण केला. त्याला म्हणतो आपण पब्लिक डिप्लोमसी. दॅट इज वन लेटेस्ट एक्झाम्पल. आता कन्क्लुजन काय डिस्कस म्हटलं ना, इंडेड रोल ऑफ पब्लिक डिप्लोमसी इन एनहान्सिंग इंडियाज ग्लोबल स्टँडिंग हॅज बिन इन्क्रीजिंग. ते वाढतंय, म्हणजे यात काहीच वाद नाही. However, more resources and overarching strategy and dedicated radio broadcaster can contribute to these efforts immensely. आता प्रश्न डिस्कस आहे, तो जर क्रिटिकली इव्हॅल्युएट असता किंवा असेच असता तर हा भाग याच्यावर आपण एक पॅराग्राफ लिहिला असता पुन्हा. आलं का लक्षात तुमच्या? हे लक्षात ठेवा बरं. आपण उत्तर लेखनाची कला पण बघतो इकडे, कौशल्य. 6A हे सांगितले बरं मी तुम्हाला, रिलेव्हन्स ऑफ निओ. साधं आहे एकदम. हा प्रश्न इतका सोपा आहे ना खरं तर. आपली जितकी मुलं मेन्सला आहेत ना, ते सगळ्यांनी डायरेक्ट लिहायला पाहिजे. दे शुड डायरेक्टली राईट दिस इमिजिएटली, बिकॉज वी डिस्कस दिस इन द क्लास. प्लस यावर्षी टेस्ट मध्ये हा प्रश्न टाकलाय आहे. काही कॉपी करायचं तुम्हाला जे वाचलंय ते, दुसरं काहीच नाही. एक सिंपल सी बात आहे, काय महत्वाची गोष्ट काय छोटी आणि अगदी साधी. निओचा उदय 1970च्या दशकात झाला होता. कशामुळे झाला होता? ब्रिटन वूड सिस्टम क्रिएटेड अनइक्वल वर्ल्ड and they created rules of trade in such a manner that those were only beneficial to developed countries. Developing countries were at the receiving end of losses. मग तशीच अवस्था ग्लोबलायझेशन आज बनवली आहे. 2 पॅराग्राफ लिहा की आधी काय घडलंय, तशा प्रकारची परिस्थिती ग्लोबलायझेशन कशी तयार केली. आलं लक्षात? आणि त्यातून मग आता काय दिसतंय का आपल्याला? दिसतंय, म्हणजे व्हॉट आर वी सीइंग टुडे? न्यू इंटरनॅशनल इकॉनॉमिक ऑर्डर. त्याच्यामध्ये मुद्दा काय होता माहितीये का, महत्वाचा, बाकी सोडा ते. New international economic order tried to come up with some changes in the existing system that would take into consideration interest of developing world. विकसनशील देशांचे जे काही हित आहेत त्याला विचारात घेऊन आहे त्या व्यवस्थेमध्ये बदल घडवणं. ठीक आहे, बारीक सारीक मुद्दे नाही, महत्वाचे मुद्दे. आणि दुसरा मुद्दा की समजा हे घडू शकत नसेल तर एक पर्याय व्यवस्था आणायची. इफ यू आर नॉट एबल टू ब्रिंग चेंजेस इन द एक्झिस्टिंग सिस्टम, वी शुड ब्रिंग न्यू सिस्टम. पण मग ते होऊ शकलं नाही. The third world countries did not have resources and power to do these things, but now they do have resources and power, and that's why you must look at BRICS NDB, BRICS Bank, then Currency Reserve Agreement CRA, and AIIB as an attempt on the part of Global South to come up with alternative system, and that can be looked at as new international economic order. ते actually the relevance हे तुम्ही लिहायचं उत्तरामध्ये. B, critically examine major factors responsible for a turnaround in the trajectory of India's foreign policy in the post Cold War period. हे मी बोलला सुद्धा नाही का? I have talked about 4 turning points in India's foreign policy in the classroom. What are those? 1954-55, right? First one. Second, 1961. Third, 1971. Fourth, 1991. 1991 is a major turning point. मी थोडक्यात मुद्दे सांगतो आणि पुढे जातो. ऍट द सिस्टमिक लेवल, आपण जे नेहमी फ्रेमवर्क करतो ना, सिस्टमिक लेवल, डोमेस्टिक लेवल अँड इंडिव्हिज्युअल लिडरशिप लेवल, राईट? ऍट द सिस्टमिक लेवल, एंड ऑफ कोल्ड वॉर अँड कोलॅप्स ऑफ सोव्हिएत युनियन वेर मॅसिव्ह फॅक्टर्स. ते खूप मोठे फॅक्टर होते, म्हणजे बिकॉज ऑफ विच इंडियन फॉरेन पॉलिसी चेंज द लॉ, राईट? मग चेंजेस काय ते तुम्हाला माहिती आहे, ते बोलत नाही मी आता. दुसरा फॅक्टर काय? डोमेस्टिक लेवल फॅक्टर. कोणता आहे तो? इंडिया फेस्ड BOP crisis, balance of payment crisis. India had to adopt LPG. आपल्याला काय? LPG, liberalization, privatization, globalization, उदारीकरणाचं धोरण स्वीकारायला लागतं. आणि त्यातून भारताचे संबंध फार बदलले अनेक देशांसोबत. उदाहरणासहित ते दिले, म्हणजे आलं लक्षात? थर्डली, इंडिव्हिज्युअल लिडरशिप फॅक्टर. हे जे बदल घडवले ते नरसिंह रावांनी घडवले. नरसिंह राव हॅड दॅट पॉलिटिकल विल. नरसिंह रावाकडे ती राजकीय इच्छाशक्ती होती,
आणि त्याने ते बदल घडवले. काय मोठे बदल घडवायचे म्हटलं की त्या विरोधी होतो, पक्षांतर्गत विरोध होता आणि पक्षाच्या बाहेर सुद्धा होता, तरी सुद्धा रावाने ते बदल घडवून आणले. हे 3 मुद्दे घेऊन तुम्हाला उदाहरणासहित ते एक्सप्लेन करायचं. कळतंय का? ओके. सी, क्वेश्चन नंबर 6C. डिस्कस रिझन्स बिहाइंड इंडियाज रिफ्युजल टू साइन न्यूक्लिअर नॉन प्रॉलिफरेशन ट्रीटी. हा प्रश्न बघितला, आता मला सांगा, यू नो दॅट व्हेरी वेल. द रिझन इज द ट्रीटी इज डिस्क्रिमिनेटरी. त्या पुढे काय लिहायचं? तुम्हाला 200 ते 250 शब्दामध्ये उत्तर लिहायचं आहे. ठीक आहे. थॉट प्रोसेस काय असली पाहिजे? व्हॉट इज द थॉट प्रोसेस? एनपीटी वर साइन करायची की नाही हा मुद्दा दोनदा भारतासमोर आला. दॅट पॉइंट of whether to sign NPT or not, it came in front of India twice. First, when it was brought for the first time to draft. 1967-68 ला NPT पहिल्यांदा तेव्हा सह्या झाल्या. मग त्या काळात कोणती कारणं होती ती लिहायची तुम्हाला, बरोबर. आणि मग 1990च्या दशकामध्ये पुन्हा एकदा इन मिड 90s अगेन NPT केम अप फॉर रिन्युअल. अरे 25 वर्षाचा कालावधी होता, तो संपला आणि रिन्युअल ऑफ एनपीटी. आणि तिथं परत बिल क्लिंटननी भारतावर प्रचंड दबाव टाकला. तिथं काय कारण आहे? सो इन 1960 द रिझन्स वेअर इंडिया चायना वॉर 62, राईट. 64 चायना बिकेम न्यूक्लिअर पॉवर अँड द एनपीटी इन 67-68 tried to legitimize Chinese weapons and tried to put embargo, a kind of ban on nations like India who don't have weapons. कुठला ban? Ban on any kind of future testing. जिथं तुमच्या शेजारी धोका आहे न्यूक्लिअर, कारण तो शत्रू राष्ट्र झाला होता रे 62 युद्धानंतर. तर हाऊ कॅन यू साइन एनपीटी? डिस्क्रिमिनेटरी आहे हे तर आहेच आहे म्हणजे, बट यू शुड राईट दीज पॉइंट्स एज वेल. अपार्ट फ्रॉम दॅट 1990 मध्ये काय वेगळं आहे मला सांगा. चायना वॉज स्टिल ऍडव्हर्सरी. पाकिस्तान वॉज अक्वायरिंग न्यूक्लिअर डिव्हाइस. न्यूक्लिअर टेस्टिंग झालं होतं पाकिस्तानच्या डिव्हाइसचे 80च्या दशकामध्ये. देयर वॉज नो पॉइंट इन साइनिंग दिस. प्लस डिस्क्रिमिनेशन अजूनही होतं. सो वी डिड नॉट साइन दॅट हिअर आयदर. आणि महत्वाचा बदल काय झाला होता माहितीये का? इंडियाज न्यूक्लिअर पॉलिसी अंडरवेंट सम चेंज फ्रॉम, इथं लिहिलंय बघा, मोरलिस्टिक अपोजिशन टू अनअपोलॉजेटिक ऍडव्होकसी. सो नेहरूवियन टाइम्स मध्ये मोरलिस्टिक अपोजिशन होतं, म्हणजे आपण विरोध करायचो नैतिकतेच्या आधारावर. नंतर मात्र आपण प्रॅग्मॅटिक किंवा वास्तववादी व्यवहारवादी भूमिका स्वीकारली आणि अण्वस्त्रांची गरज आहे हे आपण बोलायला लागलो म्हणजे. आणि त्यातून ते डिसिजन मेकर्स आणि त्यातून तो बदल घडला आणि आपण सरळ नकार दिला कशाला? एनपीटी सह्या करायला. ओके. नंबर 7A. व्हॉट आर द मेन ड्रायव्हर्स ऑफ इंडिया जपान स्ट्रॅटेजिक ग्लोबल पार्टनरशिप? शिंजो आबेंचा मृत्यू झाला. मृत्यू काय? अरे तिची हत्याच झाली, म्हणजे ही वॉज असोसिनेटेड, राईट. आणि त्या संदर्भात इंडो जपानवर प्रश्न येऊ शकतो, म्हणून मी थेट तो प्रश्न टाकला होता की शिंजो आबेंचं कॉन्ट्रीब्युशन काय भारत जपान संबंधाला, आणि त्याच धर्तीवर तुम्ही उत्तर लिहू शकता. कारण मुद्दा काय बघा, आणि लक्ष द्या मी काय सांगतोय. याच्या आधी जीएस मध्ये प्रश्न आला होता. देयर वॉज अ क्वेश्चन इन जीएस ऑन इंडिया जपान रिलेशन्स. इट वॉज ऑफ दिस काइंड. इंडिया जपान रिलेशन्स आर सपोज टू नाउ गो बियॉन्ड इकॉनॉमिक रिलेशन्स. त्याचा अर्थ काय माहिती का? ते स्ट्रॅटेजिक झाले पाहिजे, हा त्याचा अर्थ होता. कशामुळे? कारण चीनचा उदय झाला, दोघांनाही धोका आहे. साधा मुद्दा नाही, बरोबर. मग आता ते तेवढंच आहे का फक्त? नाही, तुम्हाला वेगवेगळे त्याचे आयाम आणून दाखवायला लागतील. आणि हा जो बदल घडला की केवळ आर्थिक संबंध नव्हे, त्याच्या पलीकडे जाऊन सामरिक संबंध, याचा उद्घाताच शिंजो आबे आहे. कळते का तुम्हाला? जपानच्या बाजूने द पर्सन हु रिअली केम अप विथ दॅट आयडिया ऑफ व्हॉट deepening strategic relationship between India and Japan was Shinzo Abe, right? And there was a personal chemistry between Indian Prime Minister Modi and Japanese Prime Minister Shinzo Abe. एक व्यक्तिगत त्या दोघांमध्ये चांगले संबंध होते आणि त्याचा एक मोठा फायदा बायलॅटरल रिलेशन, द्विपक्षीय संबंधाला झाला. दुसरी गोष्ट, दे बोथ हॅड सिमिलर काइंड ऑफ वर्ल्ड व्ह्यू. जगाकडे पाहण्याचा त्यांचा सामरिक दृष्टिकोन सारखा होता, त्याचाही परिणाम झाला. आलं का लक्षात? तुमच्यामध्ये सगळे मुद्दे येतात. शिंजो आबेंनी कॉन्फ्लुएन्स ऑफ टू सीज नावाची ती कॉन्सेप्ट आणली होती आणि त्याच्यातूनच तो इंडो पॅसिफिक आणि त्याच्यामध्ये क्वाड वगैरे हे मुद्दे यायला लागतात, बरं. आणि ते सगळं इथे लिहिलंय. महत्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत? चीनचा उदय वगैरे वगैरे, मोमेंटम आला, युएस पुश टू कंटेन चायना. सुरुवातीला अमेरिकेने जपान, ऑस्ट्रेलिया या देशाने सांगितलं होतं की भारतावर चांगले संबंध तयार करा. त्याचं एक विजिबल इंडिकेटर काय? वन विजिबल इंडिकेटर ऑफ दॅट वॉज इट वॉज US which changed the nomenclature from Asia Pacific to Indo Pacific, indicating that the foreign policy of US towards that region would be India centric, right? And that word was subsequently adopted by Japan and Australia.
अँड सबसिक्वेंटली ऑस्ट्रेलिया जॉईन मलबार एक्सरसाइज दॅट बिकेम क्वाड. येतं लक्षात तुमच्या. तर सुरुवातीला अमेरिकेचा पुश, नंतर मात्र देशानं काय लागलं की त्या पुशरावच्या बाजूला आपली गरज आहे, म्हणजे इट इज आवर ओन नीड. अँड देन स्ट्रॅटेजिक कॉन्व्हर्जन्स तयार झाला. काय तयार झालं की दोघांचे संबंध परस्पर पूरक व्हायला लागले, कुणाचे, जपान आणि भारताचे, आणि त्यातून ते जवळ यायला लागले. ही कारण इथे सांगितलेली आहेत आणि त्याची इंडिकेशन सुद्धा आहेत. इंडिया जपान 2+2 डायलॉग मेकॅनिझम. त्याच्यामध्ये कोण आहेत रे? डिफेन्स मिनिस्टर आणि फॉरेन. क्लिअरली स्ट्रॅटेजिक आहे. काय हे स्ट्रॅटेजिक मेकॅनिझम इटसेल्फ इज स्ट्रॅटेजिक प्लॅटफॉर्म. स्टेबल इन्क्लुझिव्ह इंडो पॅसिफिक हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे दोघांसाठी. जपान अँफिबियन एअरक्राफ्ट द्यायची भाषा करतोय आपल्याला टेक्नॉलॉजी ट्रान्सफर सहित. तो फक्त मुद्दा अडकलाय की प्राइस काय त्याचा आपण निगोशिएट करतोय म्हणजे ते. बट दिस थिंग्स आर हॅपनिंग नाउ. जपान इज प्रोव्हाइडिंग सर्टन इम्पॉर्टंट स्टेट ऑफ द आर्ट इक्विपमेंट्स टू इंडिया. शिंजो आबे मोदी बद्दल बोललो मी सुरुवातीला. त्याच्यामध्ये कॉन्फ्लुएन्स ऑफ 2 सीज, फॉरेन पॉलिसी आउटरीच आबे यांचं, त्या दोघांचे सिमिलर काइंड ऑफ विजन, इंडो पॅसिफिकचे विजन, राईट. आणि मग त्यातून क्वाड, एशिया आफ्रिका ग्रोथ कॉरिडॉर, आणि भारताला आबेंनी खूप सपोर्ट केला. आबे सपोर्टेड इंडिया इन टर्म्स ऑफ क्रिएटिंग इंडियाज इन्क्रीजिंग फुटप्रिंट इन साऊथ एशिया अँड ईस्ट एशिया. हे सगळे मुद्दे आपण इथे दिलेत. म्हणजे बी, व्हॉट आर द इम्प्लिकेशन्स ऑफ लुकीस पॉलिसी ऑन नॉर्थ ईस्टर्न रिजन ऑफ इंडिया. ठीक आहे, दोन तर आपल्याला सरळ माहिती आहेत. कोणते? इकॉनॉमिक डेव्हलपमेंट अँड डिलिंग विथ इन्सर्जन्सी. ते तुम्हाला व्यवस्थित लिहायचे फक्त, बरोबर. आता इथे लक्षात घ्यायची गोष्ट कोणती? लुकीस पॉलिसी म्हटलंय. व्हॉट इज द क्रक्स ऑफ लुकीस पॉलिसी? क्रक्स काय त्याचा? इम्प्रूव्ह द रिलेशन विथ टायगर इकॉनॉमीज ऑफ द ईस्ट, बरोबर. अँड देअर बाय टू इम्प्रूव्ह इंडियाज इकॉनॉमिक कंडिशन्स. ही कधीची गोष्ट आहे? 1990s 2000s, 2 दशकभर, अगदी 2014 पर्यंत. त्यानंतर ऍक्टिस्ट, बरोबर. मग इम्प्रूव्ह कसं करायचं? आणि त्यात एक महत्वाचा मध्यवर्ती भाग हा पण होता बरं, नॉर्थ ईस्टला इम्प्रूव्ह करणे. नॉर्थ ईस्ट ऑफ इंडिया हॅज बीन ऑलवेज ऑन द पेरिफेरी ऍज फार एज इंडियाज इकॉनॉमिक डेव्हलपमेंट इज कन्सर्न, बरोबर. तो नेहमी फ्रिंज राहिले म्हणजे समहाव. आणि त्यातून तिथे वेगळे प्रश्न तयार झाले, इन्सर्जन्सीचे, मिलिटन्सीचे, बरोबर. सेपरेटिझम, इन्सर्जन्सी, मिलिटन्सी, ज्याला आपण स्ट्रॅटेजिक इश्यू असं म्हणूया. सो देर आर 3 डायमेन्शन्स लुकीस पॉलिसीचे. कोणते? इन्फ्रास्ट्रक्चरल, इकॉनॉमिक आणि स्ट्रॅटेजिक इम्प्लिकेशन्स. लुकीस पॉलिसी जर व्यवस्थित इम्प्लिमेंट झाली ना, तर तिन्ही गोष्टी इम्प्रूव्ह होतील. कुठे? नॉर्थ ईस्ट मध्ये. मग आता पहिल्यांदा मी इथं फोकस करतो, फोकस ऑन इकॉनॉमिक. हाऊ टू डेव्हलप नॉर्थ ईस्ट. ईशान्य भारताला कसं विकसित करायचं? तिथे जाऊन फॅक्टरीज काढायचे का? शक्यच नाही. का? यू वुड एंड अप डॅमेजिंग दी हिमालयन इकोसिस्टम. येतं लक्षात तुमच्या? विकास कसा घडवायचा? इन्फ्रास्ट्रक्चर. एका गावावरून एक हायवे गेला ना, ते गाव सुधारायला लागतं, माहिती का तुम्हाला? सो इंटिग्रेट नॉर्थ ईस्ट, राईट, in the growing economic relation between India and Southeast Asia or all the eastern countries. हे कसं करता येईल? If we take up the infrastructural activity, connectivity programs going through Northeast, Kaladan multimodal project, India Myanmar Thailand trilateral highway, सगळं सांगा ना तुम्ही ते. आणि त्याचा फायदा कशाला होईल रे? इन्फ्रास्ट्रक्चर डेफिसिट इम्प्रूव्ह करण्यात होईल, इम्प्लिकेशन पहिलं. दुसरं, त्यातून इकॉनॉमिक डेव्हलपमेंट, आणि त्याचा डायरेक्ट संबंध आहे इन्सर्जन्सीशी. मग ते डील करणे सोपं जाईल. हे 3 मुद्दे त्याच्यात लिहायचे. मग ते कुठे कुठे करता येईल? BCIMचा प्लॅटफॉर्म, बिमस्टेकचा प्लॅटफॉर्म, ते तुम्ही वाचून घ्या. ओके, हे सगळं बोललोय बरं मी. आणि ते म्यानमारचा रोल काय ते आपल्या लक्षात घ्यावं लागेल, कारण म्यानमार इंडिया बॉर्डर पोरस आहे. इट्स अ पोरस बॉर्डर, राईट. अँड दॅट्स वाय इट इज इम्पॉर्टंट फॉर इंडिया टू टेक द हेल्प ऑफ म्यानमार. अँड राईट नाव देर इज अ मिलिटरी रूल. सो प्रॅग्मॅटिक पॉलिसी ठेवून तुम्हाला मिलिटरी रूल सोबत संबंध तयार करायला लागते. हा एक मुद्दा याच्यामध्ये येतो. म्हणजे लुकीस पॉलिसी अशी व्हायची असेल तर युनिट दी कोऑपरेशन ऑफ म्यानमार, तर ते इम्प्लिकेशन तुम्हाला चांगले पाहायला मिळतील. कुठे? नॉर्थ ईस्ट मध्ये. ओके, मग आता सी, एक्सप्लेन फॅक्टर्स विच जस्टिफाय इंडियाज क्लेम फॉर परमनन्सी. हा तर इतका सोपा आहे ना प्रश्न, यू कॅन डायरेक्टली गो थ्रू इट. मी तर 1-2 मिनिटात संपवतो. बघा, सेकंड मोस्ट पॉप्युलस कंट्री इन द वर्ल्ड, जगातली सगळ्यात मोठी दुसरी लोकसंख्या आहे, आणि तिला प्रतिनिधित्व नाही. आता कोणीतरी म्हणेल लोकसंख्या प्रतिनिधित्व मिळतं का? पॉवर पाहिजे UNSC मध्ये. आता दुसरं वाक्य बघा, रिप्रेझेंटिंग ऑलमोस्ट 1/5 ऑफ ह्युमॅनिटी. आता हे भारी वाटतं ऐकायला, नाही का? लोकसंख्या नाही हो, पण
जिथं जवळपास 1/5 मानवता आहे, त्या मानवतेला तुम्ही प्रतिनिधी देणार नाही का? आणि आम्ही काय डेमोक्रेसी जोडू सोबत तत्व म्हणून, मग लगेच आपला क्लेम स्ट्रॉंग व्हायला लागतो. गेटिंग दिस? सो यू कंबाइन तरीके से देखो उसको, डेमोग्राफिक एस्पेक्ट, देन ह्यूमैनिटी का एस्पेक्ट एंड डेमोक्रेटिक एस्पेक्ट, दैट मेक्स क्लेम स्ट्रॉन्ग. नंबर 1. आणि हे जोडायला विसरायचं नाही, वी आर लार्जेस्ट डेमोक्रेसी इन द वर्ल्ड. देन रायझिंग इकॉनॉमिक स्टेचर ऑफ इंडिया, वी आर 5th लार्जेस्ट इकॉनॉमी इन द वर्ल्ड. सगळं पॉझिटिव्ह सांगायचं बरं, लक्षात घ्या. आता इथे त्यानंतर इंडिया इज ग्लोबल टेक्नॉलॉजी जायंट, IT एनेबल्ड सर्व्हिसेस, सॉफ्टवेअर, त्यातून इंडिया ग्रोइंग इकॉनॉमिक टेक्नॉलॉजी फुटप्रिंट अक्रॉस द वर्ल्ड. आणि भारत एक महत्वाची आर्थिक सत्ता आहे, याची दखल जगातल्या वेगळ्या मोठ्या संघटनांनी घेतली आहे. द बिग प्लेयर्स, WTO, देन ब्रिक्स, G20. नंबर 3, इंडिया इज अ न्यूक्लियर वेपन स्टेट. ते NPT रिकॉग्नाइज केले की नाही सोडून द्या, बट मेनी ग्लोबल powers have recognized India as responsible nuclear weapon state. We are nuclear power, responsible nuclear power through civil nuclear deals. US, Japan, UK, France, Russia, many countries have signed civil nuclear deals with India, and that tells us that they are considering India as responsible nuclear power. त्यानंतर आपल्याकडे लार्जेस्ट स्टँडिंग आर्मी सुद्धा आहे, म्हणजे वन ऑफ दी लार्जेस्ट स्टँडिंग आर्मीज इन द वर्ल्ड. त्यानंतर भारताचं कॉन्ट्रीब्युशन टू UN ऍक्टिव्हिटीज, पीस बिल्डिंग अँड अदर, हे लिहायचं. आणि सगळ्यात शेवटचं, इंडिया इज फॉरमोस्ट सिंग्युलरली एक्नॉलेज रायझिंग पॉवर. आपण एक रायझिंग पॉवर आहोत, दॅट हॅज बीन एक्सेप्टेड बाय ग्रेट अँड स्मॉल कंट्रीज अलाइक. आणि त्यातून आपलं पाठिंबा वाढत चाललाय, म्हणजे डिप्लोमॅटिक वेटेज फॉर द इन्क्लुजन ऑफ इंडिया. हे सगळे प्लस पॉइंट्स आहेत, आपण ते लिहायचे. 8A, हाऊ डज इंडिया इस्रायल बायलॅटरल टाईज रिफ्लेक्ट ऑटोनॉमी ऑफ इंडियाज फॉरेन पॉलिसी चॉईसेस. प्रश्न थोडा वेगळा आहे बरं. मी तुम्हाला सांगितलं ना की आपको जिस फ्लेवर में आइसक्रीम मांगा है उसी फ्लेवर में दे दो, हे दिसलं. आणि भारत इस्रायल संबंध फक्त लिहिले तुम्ही, त्याला काय अर्थ नाही, राईट? विचारलंय काय? भारत इस्रायल द्विपक्षीय संबंध, यातून भारताच्या परराष्ट्र धोरणाची स्वायत्तता कशी आपल्याला दिसते. हाऊ डज इंडिया इस्रायल बायलॅटरल टाईज रिफ्लेक्ट, त्याचे प्रतिबिंबित कसे होतात, म्हणजे हाऊ डज इट रिफ्लेक्ट इंडियाज ऑटोनॉमी ऑफ फॉरेन पॉलिसी मेकिंग. एका वाक्यात सांगतो बघा. भारत इस्रायल सोबत संबंध ठेवणे, पॅलेस्टाईन सोबत संबंध ठेवणे. भारत इस्रायल सोबत संबंध ठेवणे, भारत इराण सोबत संबंध ठेवणे. भारत इस्रायल सोबत संबंध ठेवणे, भारत चीन सोबत संबंध ठेवणे. आणि या दोघांचे, या तिघा बाबतीमध्ये फार वेगळ्या प्रकारची धोरण आहे, फंडामेंटली डिफरंट. इनफॅक्ट दोघांना काळजी वाटावी इतके वेगळे आहेत, म्हणजे तरी या दोघांचे बायलॅटरल संबंध मात्र खूप ग्रो होत आहे. याचा अर्थ काय? त्या दोघांनी वेगळ्या विषयावर तुमचं काय धोरण असेल ती स्वायत्त तुमच्याकडे आहे, आपण फक्त आपले संबंध मात्र चांगले ठेवू, असा काहीसा विचार आपल्याला दिसायला. Israel and India have very different kind of views, say on Palestine, on Iran, on China, but in spite of that, these two have growing bilateral relationship that indicates, that autonomy of India's foreign policy has not been an impediment as far as India-Israel relations are concerned. Now, little bit in detail, Palestine and Israel मध्ये काय चाललंय मी एवढं सांगायची गरज नाही. म्हणजे Palestine doesn't even recognize Israel doesn't even recognize Palestine as a separate nation. But India, right from the beginning, is a steadfast supporter of the cause of Palestinian people, right? And it has not changed. हे बदललेलं नाही. म्हणजे Prime Minister Modi came up with a different policy towards Israel. Decoupling of Israel-Palestine म्हणतो आपण त्याला. काय म्हणतो? Decoupling of Israel-Palestine. And he openly acknowledged India's deeper engagement with Israel. इस्रायल सोबत आमचे चांगले संबंध उघडपणे स्वीकारणं हे त्यांनी सुरू केलं. त्यामुळे अनेकांना असं वाटलं, मेनी पीपल थॉट दॅट नाव इंडिया वुड वॉटर डाऊन इट्स कमिटमेंट टू पॅलेस्टाईन कॉज, की भारत काय करेल, पॅलेस्टाईनच्या त्यांच्या हितासाठी आपण जे आतापर्यंत पाठिंबा दिला तो पाठिंबा आता कमकुवत होईल. म्हणजे when Donald Trump brought that resolution, Jerusalem resolution, many thought that Modi government would either vote in favor of it, in favor of Israel, or at the most would abstain. एक तर ते होट करतील किंवा उदासीन राहतील. But Modi government voted in opposition to that resolution. येते लक्षात तुमच्या, त्याच्या विरुद्ध मतदान केलं. म्हणजे लक्षात
पण मग तरी सुद्धा within days of that India's opposing vote, right, in UPSC, Benjamin Netanyahu, the Prime Minister of Israel at that time, paid a visit to India. Modi personally went to receive him on the airport. दोनों गले मिले, ऐसे गले मिले मानो कुछ हुआ ही नहीं पीछे. इसका मतलब ये हुआ that Israel understands India's autonomy of foreign policy making. The relation is so mature that they both understand each other's autonomy of foreign policy making. अशी उदाहरणं देऊन तुम्हाला उत्तर लिहावं लागेल. आता इराणचं उदाहरण एक्सप्लेन करता आलं पाहिजे बरं तुम्हाला. ठीक आहे, तुम्ही हजारो उदाहरण देत त्याला अर्थ नसतो. 2 किंवा 3 उदाहरणं घ्या, पण तुम्ही एक्सप्लेन नीट करा, कारण तुम्हाला ते करणं अपेक्षित आहे पॉलिटिकल सायन्स मध्ये. तुमच्या अंडरस्टँडिंगची डेप्थ दिसली पाहिजे. इराण, आणि हीच उदाहरणं का निवडली आपण? वाय डिड वी पिक ओनली दीज 3 एक्झाम्पल्स? पॅलेस्टाईन हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे इस्रायलसाठी, बरोबर? म्हणून तो मुद्दा. इस्रायल कन्सिडर्स इराण ॲज existential threat and declared enemy. इराणला इस्रायल कसं बघतो रे? आमच्या अस्तित्वासाठी धोका म्हणजे इराण, आणि घोषित शत्रू, आणि आपले इराणसोबत खूप चांगले संबंध. तरी सुद्धा इस्रायलसोबत चांगले संबंध. याचा अर्थ काय? व्हॉट डज दॅट इंडिकेट? ऑटोनॉमी आहे, समजून घेतात, आपण समजून घेतो. आपण आता सध्या इस्रायल हा जवळपास नंबर 3 ला आहे मला वाटतं डिफेन्स इक्विपमेंटच्या इम्पोर्टच्या बाबतीमध्ये. इस्रायल ची शस्त्रास्त्र चीन सुद्धा घेतो बरं, खूप मोठ्या प्रमाणावर. तेव्हा त्यांचं धोरण चीन बद्दल वेगळं आहे आपल्या तुलनेने. आणि इस्रायल हॅज जॉईन BRI, समथिंग दॅट वी डिड नॉट जॉईन. इनफॅक्ट वी कन्सिडर BRI ॲज अ व्हायोलेशन ऑफ इंडिया सॉव्हरेनिटी इन POK. राईट, POK मधून जातो तो, म्हणून आपल्या सार्वभौमाचं उल्लंघन आहे. इतका गंभीर मुद्दा आपण उभा केलाय, आणि इस्रायल BRI जॉईन केले, तरी सुद्धा संबंध चांगले आहेत. तुमची पॉलिसी फार वेगळ्या आहे, बट स्टील बायोलॅटरल टाईज आर व्हेरी गुड. याचा अर्थ काय? ऑटोनॉमी दिसते. इतर ठिकाणी काय करायचं तो भाग वेगळा, संबंध मात्र चांगले राहतात. हे तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे. 8B, डिस्कस कॉन्सिक्वेन्स ऑफ इलिगल क्रॉस बॉर्डर मायग्रेशन इन इंडियाज नॉर्थ ईस्टर्न रिजन. आता बघा काय म्हटलं, इलिगल क्रॉस बॉर्डर मायग्रेशन. लीगल काय असतं सांगा मला अगोदर. व्हॉट इज लीगल मायग्रेशन? लीगल इज विथ डॉक्युमेंट्स. आता अनडॉक्युमेंटेड जे काही मायग्रेशन आहे आपण काय म्हणूया? इलिगल. त्यात रेफ्युजी पण येतात बरं तसे, पण त्याला फार निगडीने बघत नाही आपण. म्हणून काय म्हटलंय? डिस्प्लेस्ड पर्सिक्युटेड रेफ्युजीज अँड इलिगल इमिग्रंट्स, असं आपण 2 केले म्हणजे त्याच्यामध्ये. ठीक आहे, आणि इथे आधी मायग्रेशन मोठ्या प्रमाणावर केव्हा झालं हे सांगितलं. पार्टिशनच्या वेळेस, ऍट द टाइम ऑफ पार्टिशन. देन इन 1964 ईस्ट पाकिस्तानमध्ये पर्सिक्युशन झालं, डॅम कस्टर्ड झालं, काही लोकांना डिस्प्लेस केलं म्हणजे. राईट. देन 71 वॉर. आर यू गेटिंग दिस? मग आपल्यावर काय त्याचे कॉन्सिक्वेन्सेस आले नॉर्थ ईस्ट मध्ये? एक तर भारतावर ताण आला तो, बरोबर, कशाचा? रिहॅबिलिटेशनचा, बरोबर. मग स्पेसिफिक उदाहरण दिले आपण इथे. दिस वन स्पेसिफिक एक्झाम्पल. 71 वॉर के बाद बुद्धिस्ट चकमास and Hindu Hejongs, या 2 community, they came from East Pakistan as migrants, refugees, right? India rehabilitated them in the frontier area of Arunachal Pradesh. ठीक है? When Arunachal Pradesh became state, full-fledged state, वहां पे presence of Chakma and Hejong became bone of contention for the indigenous tribes. त्यातून मग ते संघर्ष हा एक कॉन्सिक्वेन्स झाला रेफ्युजीचा, बरोबर. त्याच्यानंतर पुढे इलिगल बांगलादेशी इमिग्रंट्स हा एक मोठा विषय आपल्यासाठी. म्हणजे त्यातून अँटी इमिग्रेशन मुवमेंट्स इन नॉर्थ ईस्ट याचा तुम्हाला जन्म झाल्याचं दिसतं. म्हणजे दॅट इज अनदर कॉन्सिक्वेन्स, राईट. देन नेटिव्ह पॉप्युलेशन ऑफ आसाम, याच्यामध्ये आयडिया ऑफ अदर बिकेम व्हेरी एंट्रेन्स्ड आयडिया. आपण वेगळे ते वेगळे, याला ते म्हणतो ना आयडिया ऑफ अदर. ही पॉल सायन्सची भाषा पण लक्षात घ्या तुम्ही. When you consider somebody other, not your own, that is identity के basis पे differentiation, and that many times leads to conflict. समझ में आ रहा है क्या? Are you getting this? Right. So that has happened in Assam, and that's why Assam मध्ये जेव्हा NRC implementation झालं, you see political crisis there. शिंजो अबेंनी भारत भेट रद्द केली होती तिथल्या गोंधळामुळे. That was a crisis after implementation of NRC. ते आपण अलीकडच्या काळाला जोडले. म्हणजे त्यानंतर एथनिक व्हायलन्स इन म्यानमार, आणि मग ते रोहिंग्या इन्फ्लक्स, त्यातून पुन्हा त्या आयडिया ऑफ अदर मध्ये कॉन्ट्रीब्युशन, आणि त्यातून संघर्षाची बीज पेरली गेली कुठे? नॉर्थ ईस्ट मध्ये कंटिन्युअसली.
continuously there is some reason for conflict due to migration. हे जोडायचं आपल्याला कशाला, insurgency ला. कसं जोडाल? A major consequence of illegal migration has been insurgency in northeast. नॉर्थईस्ट मध्ये इन्सर्जन्सी हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. पण तो मायग्रेशन मुळे झालाय का? तर पार्थ घोष यांनी काय म्हटलंय ते व्यवस्थित लिहिता आले पाहिजे बरं तुम्हाला. Insurgencies in India's northeast are difficult to control as they emanate from cross-border linkages, and these cross-border linkages are sustained by cross-border movement of people. कळतं का तुम्हाला? तर तोही त्याला जोडूनच आलेला कॉन्सिक्वेन्स आहे. दॅट इज ऑल्सो ए कॉन्सिक्वेन्स लिंक टू द इलिगल migration. Okay. But the perception of insecurity among the locals, ethnic connections cross border, a real threats from brewing insurgencies हा प्रकार सुरू होतो. आणि त्यातून इकॉनॉमिक डेव्हलपमेंट हा विषय बाजूला राहतो. and there is economic backwardness in northeast. हे सगळे कॉन्सिक्वेन्सेस आहेत त्याचे. आता हा मुद्दा डिस्कस इंडियाज विजन फॉर न्यू वर्ल्ड ऑर्डर इन 21st century. मी काही केलेलं नाही, आपली नोट उचलून टाकली होती. Are you getting this? The यूनिक एकेडमी का जो नोट है वर्ल्ड ऑर्डर का, उसका कंटेंट सीधा डाल दिया. And I have talked about this in classroom multiple times. No book clearly talks about this. किसी बुक में एक जगह पे पूरी इंफॉर्मेशन नहीं है. And because I wanted to give something to the students in terms of some concrete note, I searched for different reports, research, and ultimately एक यूनिवर्सिटी की वेबसाइट पे I got the content at one place. अलग-अलग उसकी description अलग-अलग जगह पे, right? Thorsten Bazowski, he gave in a very neat manner different characteristics of India's vision for new world order in 21st century. कोणते ते? Multilateral, multipolar world order. Explain that. Peaceful coexistence, rules-based democratic world order. Collective security, inclusive, equitable international order, exceptionalism and promotion of common good. We have discussed this at length in detail in the classroom, right? All that you're supposed to do is use that content and write it here. Are you getting this? So two things are required. One, you read notes carefully, right? Understand all theories, concepts carefully, right? Make additions from the books and current affairs. Contemporary additions karo usme, right? And then develop the skill of applying what you have learned. Enough. Getting this? You can solve those question papers easily. Right? Let us stop here today in terms of the discussion. Right? Thank you so much.